सर्वांनी बसून घ्यावा. सर्वांना एक सूचना आहे, कृपया आपले मोबाईल फोन आयदर फ्लाईट मोड किंवा सायलेंटवर करावे. आणि अजून एक विनंती आहे, जेव्हा वक्ते बोलत असतील त्यावेळेला कृपया मोबाईलचा वापर करू नये. थोडंसं आपण त्या कल्चरला ॲडॉप्ट करूया. धन्यवाद. पाहुण्यांचं आगमन होत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. सर्वांनी बसून घ्यावं. नमस्कार. एकसष्टी पूर्ती समिती आणि विष्णू वामन ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आजच्या या कार्यक्रमात मी डॉक्टर प्राजक्ता परांजपे आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, अंमलबजावणी, आव्हाने, संधी व उपाययोजना या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपण हे चर्चासत्र आयोजित केलं आहे. या कार्यक्रमाची सुरुवात आपण आपल्या परंपरेनुसार श्री सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलनाने करणार आहोत. मी या कार्यक्रमाचे वक्ते श्री आनंद मापुसकर सर, श्री एस मंथा सर, श्री रवींद्र कुलकर्णी सर, विकास वर्तक सर, बबनशेठ नाईक, एकसष्टी पूर्ती समितीचे सर्व सदस्य आणि विवा ठाकूर चॅरिटेबल ट्रस्टचे प्रतिनिधी यांना विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करावे. सरस्वती नमस्तुभ्यं सर्वेभ्यो ज्ञानदायिनी सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा वरदा भव. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. सरस्वतीयं विद्यानां देवता ज्ञानदायिनी अस्या वरदहस्तेन ज्ञानवान् खलु मानवः.
नमस्कार. कार्यक्रमाची सुरुवात करतानाच विद्यावर्धिनी ट्रस्टचे ट्रस्टी येत आहेत. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी मंचावर उपस्थित राहून आसनस्थ व्हावं. तुम्ही पण घेऊन या. डॉक्टर अरुण कुमार सर यांना विनंती करते की त्यांनी वर यावं. रसिका रावत मॅडम, कल्पना राऊत मॅडम, संगीता पाटील मॅडम, चकोर सर, जेठाणी सर, डॉक्टर जेठाणी, धीरज सलोत्रा सर, प्रिन्सिपल ठाकूर आर्किटेक्चर, चारुता चुरी मॅडम, प्रिन्सिपल ज्युनियर कॉलेज आणि स्कूल, प्रज्ञा चव्हाण मॅडम, ओगले मॅडम, डॉक्टर राहुल जाधव सर, डॉक्टर कविता शेट्टी, मिसेस रुचिता ठाकूर, डॉक्टर प्रमोद शाहू, सुजाता कवळी मॅडम, रेखा वर्तर,
धन्यवाद. अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानरूपी प्रकाश पसरावा आणि ज्ञानदेवी सरस्वतीचा आशीर्वाद घेऊन आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करूया. मी पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्व शाळा, महाविद्यालय, ज्युनियर कॉलेज यांचे शिक्षक, प्राचार्य, इतर सदस्य या सर्वांचं मनापासून स्वागत. मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं आपण स्वागत करणार आहोत. मी अरुण कुमार सरांना विनंती करते की त्यांनी मंथा सरांचं स्वागत करावं. मी पाध्ये सरांना विनंती करते की त्यांनी आनंद मापुसकर सरांचं स्वागत करावं. मी संजय दादांना विनंती करते की त्यांनी मंथा सरांचं स्वागत करावं. नाही, कुलकर्णी सरांचं झालं. यानंतर मी कांबळे सरांना विनंती करते की त्यांनी बबनशेठ नाईक सरांचं स्वागत करावं. मी केळकर सरांना विनंती करते की त्यांनी विकासवर्धक सरांचं स्वागत करावं. यानंतर मी डॉक्टर दीपा वर्मा यांना विनंती करते की अन्य मान्यवरांचं त्यांनी स्वागत करावं. मी पिंगुळकर सरांना विनंती करते की त्यांनी पण मान्यवरांचं स्वागत करावं. सर्वांना धन्यवाद. या कार्यक्रमात पुढे वळताना हा कार्यक्रम मूलतः आपले सर्वांचे लाडके लोकनेते श्री हितेंद्रजी ठाकूर यांच्या 61वी पूर्ती निमित्ताने 3 दिवसांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आज त्याचं उद्घाटन होऊन प्रथम कार्यक्रम आज होतो आहे. यानंतरचे 2 कार्यक्रम 17 आणि 18 डिसेंबर रोजी होणार आहेत. त्याचे डिटेल्स सगळ्यांना पुढे देण्यात येतील. हा कार्यक्रम करत असताना नवीन शैक्षणिक धोरण, जी आज शिक्षण पद्धतीमधला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा जो आपण आत्ता ओलांडत आहोत, जवळपास 34 वर्षानंतर 21व्या शतकातील ही पहिली शैक्षणिक सुधारणा आहे जी 2020 साली करण्यात आली. 1968मधलं पहिलं शैक्षणिक धोरण मांडण्यात आलं होतं. 1964च्या कोठारी आयोगाच्या शिफारसींवर आधारित हे धोरण होतं.
त्यानंतर 1986मध्ये दुसरं शैक्षणिक धोरण मांडण्यात आलं आणि 1992 रोजी पुन्हा एकदा त्या धोरणामध्ये काही सुधारणा करण्यात आल्या. परंतु 1992 नंतर आत्ता 2020 साली हे तिसरं शैक्षणिक धोरण अंमलबजावणीसाठी करण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने हे शैक्षणिक धोरण नेमकं काय असणार आहे, त्याची अंमलबजावणी कुठल्या पद्धतीने केली जाणार आहे, या सर्वाचा एक मागोवा घेण्याच्या दृष्टीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी, आव्हानं, संधी आणि उपाययोजना या स्वरूपात आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत चर्चासत्राच्या माध्यमातून. या कार्यक्रमाचं मुळात 61 पूर्ती समिती चा उद्देश आणि त्याची प्रस्तावना करण्यासाठी मी श्री बबन शेठ नाईक अर्थात विद्यावर्धिनी ट्रस्टचे ट्रस्टी यांना विनंती करते की त्यांनी आपली प्रस्तावना मांडावी. आजच्या कार्यक्रमाला एक आगळा वेगळा कार्यक्रम आणि त्यावेळेला त्या कार्यक्रमाकरता आलेले हे सर्व शिक्षण क्षेत्रातले तज्ज्ञ मंडळी, डॉक्टर रवींद्र कुलकर्णी माजी कुलगुरू मुंबई विद्यापीठ, डॉक्टर मंथा माजी चेअरमन अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद, डॉक्टर आनंद मापुसकर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचे अभ्यासक आणि इतर सर्व मान्यवर मंडळी. कार्यक्रम परिसंवाद आहे, अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे. त्यामुळे मी स्टेजवर बसलेल्या सर्व लोकांची नावं घेत नाही, पण विद्यावर्धिनीचे अध्यक्ष विकास वर्तक आणि आमचे संजीव पाटील यांचं नाव नाही घेतलं तर चुकेल. केवळ विवाह चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमाने इकडे खूप लोक असतील त्याला सहकार्य करणारे, त्यांच्या माध्यमातून एक आगळा वेगळा हा कार्यक्रम होतो आहे. कार्यक्रम अशाकरता महत्त्वाचा आहे, एक शैक्षणिक धोरणाकरता आहेच आहे, पण त्याच जोडीला आपले आमदार हितन्न ठाकूर यांची 61 करण्याकरता जी कमिटी नेमली आहे, त्या कमिटीमध्ये जी चर्चा झाली त्याच्यामध्ये केळकरांनी सांगितलं की आम्ही असा एक कार्यक्रम आयोजित करतो. मला सुरुवातीला वाटलं की नीट जमणार नाही, पण तुम्ही सर नक्की चांगला जमवला, याबद्दल तुमचंही अभिनंदन करतो. विवाह चॅरिटेबल ट्रस्ट म्हणजे कुठल्याही कार्यक्रमाचा नेहमीच सज्ज असते. 1 तासामध्ये सांगितलं तरी कार्यक्रम करू शकतात, अशी त्यांची शक्ती आहे, ताकद आहे आणि इच्छाशक्ती आहे. आप्पांचा वाढदिवस हा गेली वर्षभर पुढे चालवायचा आहे. सांस्कृतिक कार्यक्रम झाले, मराठी गाण्यासारखा कार्यक्रम झाला, आरोग्य शिबिर तर खूप झाली, अनेक प्रकारचे कॅम्प झाले, व्यायामाचे कार्यक्रम झाले, ज्येष्ठ नागरिकाकरता कार्यक्रम झाले, पुढे होणार आहेत. एक नेत्याला एक वर्षभर 61 साजरी होते, हा एक महाराष्ट्रात किंवा आपल्या वसई तालुक्यात तरी आगळा वेगळा कार्यक्रम आहे. 61च्या दिवशी येऊन फुलं हार घातली, शाल दिली, हा एक औपचारिक कार्यक्रम झाला. पण अनौपचारिकरित्या सर्वांच्या मनात सर्व जनतेला उपयोगी पडावा अशा प्रकारची कार्यक्रमाची आखणी आणि अशा प्रकारचं नियोजन हे आम्ही केलं आहे, पण त्यांचं मार्गदर्शन शेवटी आप्पाचंच आहे. आणि त्या दृष्टिकोनातून म्हणजे सांस्कृतिक नाट्य क्षेत्रातले कार्यक्रम होतील, शिक्षण क्षेत्रातले होतील, सहकार क्षेत्रातले होतील, राजकीय क्षेत्रातले पण होतील. एखादा मोठा कार्यक्रम नंतर होईल, पण त्याच्या अगोदर वसई तालुक्यातल्या विद्यार्थ्यापासून शिक्षकापासून प्रौढ नागरिकापर्यंत सगळ्यापर्यंत पोहोचावा, ही 61 पोहोचावी. व्यक्तीची 61 नाही तर एका संस्थेचा हा मोठा संस्थात्मक कार्यक्रम आहे, अशा ऋतूने प्रयत्न चालला आहे, त्यातला हा एक भाग. आजच्या कार्यक्रमाला आलेली मंडळी ही शैक्षणिक क्षेत्रातली आहे, सर्व मोठी मंडळी आहेत. मला बरं वाटलं आज सर, मी कोणाची टिंगलटवाळी करत नाही, पण मला भीती वाटली होती की सगळे टाय बी बांधून येतील गळ्याला
आणि अगदी घाम बिम आलेला असेल त्याला, पण तुम्ही अगदी मोकळेपणाने आमच्यातल्या आमच्यात बसून राहिला, म्हणून तुमच्या पहिल्याचं शैक्षणिक धोरण बदलल्याचं हे लक्षण आहे असं मानून तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. की एक सरळ लोकांशी संवाद साधावा ही भावना जेव्हा मनामध्ये असते तेव्हा येणारा वक्ता आणि लोक हे एकत्र होऊन जातात. खरं म्हणजे पूर्वीच आपलं शिक्षण तसंच होतं. मास्तर होते, घरात जायचे, विद्यार्थ्याला शिकवायचे, नंतर बदलत स्टेप गेल्या. माझं मुख्य भाषण नाही, मला कल्पना आहे. बदलत गेलं, पण आजच्या बदलत्या परिस्थितीत हे सर्व तांत्रिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि शिक्षणाची बदल, आपण नेहमी एक म्हणतो की आजच्या शिक्षणात काही दम नाही. एक सर्वसाधारणपणे वाक्य आहे, अरे पण दम नाही तर दम आणायचा कसा, हे सांगण्याकरता कोणतं अधिकार वाणीने आलं पाहिजे. सरकारने पण ते केलं पाहिजे. आणि ती नवी भूमिका, नवीन शैक्षणिक धोरण आपल्यापर्यंत पोहोचवण्याकरता ही मंडळी आली आहेत. मनापासून त्यांचं स्वागत करतो. शिक्षण म्हणजे नित्य नूतन बदलती जाणारी गोष्ट. शिक्षण हे कधीच प्रवाही गोष्ट आहे, ती सतत बदलते असते. ते कधी आजचं उद्या, उद्याचं परवा, आणि आज तर कुठे आपण जाऊन पोचलो आहोत. मोबाईलवरून आत्ता पण कोण आपल्याला टिपत असेल, इतक्या फास्टेस्ट असं सगळं चाललं असताना आपल्या ह्या तालुक्यात, आपल्या ह्या शाळेमध्ये युवा चॅरिटेबल ट्रस्ट आणि सत्कार समिती यांच्या वतीने आगळा वेगळा हा कार्यक्रम होतो आहे. ह्या कार्यक्रमाला शुभेच्छा असं म्हणणार नाही मी. प्रकृती अस्वास्थ्यामुळे, कार्यक्रमामुळे मी लवकर जरी गेलो तर तुमच्या सगळ्यांचे क्षमा मागतो. पण तुम्ही तिघं पुन्हा कधीतरी या, तुमच्या बत्तीला आणा. आमच्याकडे अशी प्रथा आहे, पुनरागमनायचं होता, पुन्हा पुन्हा या. नवीन शैक्षणिक धोरण, नवीन जे काय चाललं आहे ते आमच्यापर्यंत पोचवा. आमचा 10 विद्यार्थी, 1 विद्यार्थी, 2 विद्यार्थी तुमच्या मार्गदर्शनाकडे पुढे गेले तर सर्व श्रेय तुमचं आहे. आणि ते तुम्ही घ्या आणि आम्हाला द्या अशी तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा मनपूर्वक, अंतःकरणपूर्वक तुमचं स्वागत करतो. जेव्हा मोठी माणसं एखाद्या ठिकाणी येतात तेव्हा त्या कार्यक्रमालाच मोठेपणा येतो. आपोआप तुमच्या कार्यक्रमाला उंची वाढली आहे. ती उंची सदैव टिकत जाऊ. आमच्याकडे जवळजवळ 46 ज्युनियर कॉलेज आहेत, 3-4 कॉलेज आहेत, शाळा असंख्य आहेत. या सगळ्या विद्यार्थ्यांचे म्हणजे हजारो लाखो विद्यार्थ्याला वाटत्या वसईला पुरं पडणारा असं एक टेक्निकल जॉब तुमच्या हातून होईल अशी खात्री बाळगतो. संजू पाटील आणि युवा कॉलेजचा सगळा स्टाफ हा नेहमीच सतर्क असतो, सतत कार्यक्रम करण्याकरता पुढे असतो, म्हणून त्यांचंही अभिनंदन करतो आणि माझे लांबलेले 2 शब्द पुरे करतो. धन्यवाद सर. तुमचे हे जे शब्द आहेत हेच आम्हाला कार्यक्रम अधिकाधिक चांगलं करण्यासाठी उत्स्फूर्त करतील एवढं नक्की. यानंतर या कार्यक्रमाची प्रस्तावना करण्यासाठी मी कांबळे सरांना विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाची प्रस्तावना करावी. नमस्कार. देशाचं नवीन शैक्षणिक धोरण कसं असेल याची सगळ्यांच्या मनामध्ये उत्सुकता आहे आणि ती उत्सुकता आजच्या या कार्यक्रमामध्ये संपेल असं मी म्हणणार नाही. आणखी उत्सुकता वाढवेल तुमची. तर या आजच्या या अतिशय आगळ्या वेगळ्या जो कार्यक्रम आहे या ठिकाणी आयोजित केलेला आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचा, मगाशीच या समितीचे अध्यक्ष आदरणीय नाईक साहेब यांनी त्यांच्या या मनोगतामध्ये आपल्याला सांगितलं आहे. तर हा कार्यक्रमच मुळात ही समिती आणि विवा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय नाईक साहेब,
विकासबंधू वर्तक, प्रमुख ज्यांचं आपण व्याख्यान ऐकायला या ठिकाणी जमलेले आहोत ते आदरणीय मुंबई विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, जे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आजही महाराष्ट्र शासनाला गायडन्स करत आहेत. मंथा सर, जे अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद म्हणजेच AICTE, जे देशातलं संपूर्ण तांत्रिक धोरण आहे, म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजेस असतील, फार्मसीची कॉलेजेस असतील किंवा मॅनेजमेंटची कॉलेजेस असतील, त्याचं कसं रेग्युलेट करायचं त्या इतक्या मोठ्या देशाच्या बॉडीवर त्यांनी काम केलेलं आहे. माझे मित्र आनंद मापुसकर, त्यांचा शासनाच्या वेगवेगळ्या धोरणावर अतिशय चांगला अभ्यास आहे. ते या धोरणाचे अतिशय चांगले अभ्यासक आहेत आणि म्हणून या तिन्ही सन्माननीय व्यक्तींना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे. मला 5 मिनिटामध्ये प्रस्तावना करायची आहे. या प्रस्तावनेमध्ये तुमच्या मनातले काही प्रश्न असतील, उत्सुकता असेल, तसेच मी देखील एक शिक्षण क्षेत्राच्या चळवळीतला कार्यकर्ता म्हणून माझेही काही याच्यामध्ये प्रश्न असतील. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल किंवा काही नवीन असतील त्यांना कल्पना नसेल, परंतु या ट्रस्टमध्ये ज्या ज्या वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था आहेत, शाळा आहेत, कॉलेज आहे, महाविद्यालय आहे, तर जवळपास 30,000 विद्यार्थी या विवार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून शिक्षण घेत आहेत. जवळजवळ 1500 प्राध्यापक, प्रिन्सिपल, कर्मचारी, असं एक मोठी शिक्षण संस्था या आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये आहे. आणि त्याचं सध्याचं संपूर्ण प्रशासन जे आहे, अर्थात आमदार हितने ठाकूर बघतातच, परंतु त्यांच्याच जोडीला आपले संजीवजी पाटील, पिंगुळकर, पाद्यसर आणि त्यांच्या जोडीला त्यांचे इतर सहकारी. राष्ट्रीय शिक्षण धोरण मगाशी मॅडमनी थोडा उल्लेख केला, त्यांचा 68मध्ये आलं, 86मध्ये आलं, 92मध्ये आलं आणि 92मध्ये थोड्या सुधारणा झाल्या आणि आता NEP जे इस्रो तुम्हाला माहिती आहे, इस्रोचे चेअरमन कस्तुरी रंजन त्यांच्या अध्यक्षतेखाली भारत सरकारने ती समिती अपॉइंट केली होती आणि कस्तुरी रंजन यांच्या समितीने संपूर्ण अहवाल देशापुढे ठेवल्याच्या नंतर त्या 11 सदस्यांचा अहवाल 2019मध्ये भारत सरकारला सादर केला होता. जवळजवळ 650 पानांचा तो अहवाल होता. अजूनही नेटवर तो उपलब्ध आहे आणि 19 जुलै 2020 रोजी भारत सरकारने तो रिपोर्ट ॲक्सेप्ट केला आहे. त्याला थोडक्यामध्ये NEP 2019 असं बोलतात. राज्यामध्ये त्या संपूर्ण NEPचा अभ्यास करण्यासाठी डॉक्टर रघुनाथ माशेलकर, जे अतिशय रिनाऊन सायंटिस्ट आहे, अतिशय विद्वान व्यक्ती, त्यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारने समिती गठीत केली होती 30 जून 2021 रोजी. आणि त्यानंतर राज्य सरकारने 30 जून 2021 रोजी माशेलकर समितीचा रिपोर्ट्स एक्सेप्ट केल्याच्यानंतर, स्वीकारल्याच्यानंतर डॉक्टर रवींद्र कुलकर्णी या ठिकाणी जे बसलेले आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक टास्क फोर्स अपॉइंट केला आणि ऑक्टोबर 2022 रोजी महाराष्ट्र सरकारने त्यांच्या अहवालातील काही शिफारसी एक्सेप्ट केल्या. अजूनही त्यांच्या टास्क फोर्सचं काम त्याच गतीने सुरू आहे. 2023मध्ये या संपूर्ण NEPची अंमलबजावणी देशामध्ये करायची आहे. मला वाटते देशामध्ये प्राथमिक क्षेत्रामध्ये झारखंडनी काही प्रमाणात अंमलबजावणी सुरू केलेली आहे. कर्नाटक मला वाटते या देशातलं पहिलं राज्य आहे की NEPची त्यांनी इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे. मध्य प्रदेश कदाचित दुसरं राज्य असेल आणि तिसरं, कुलकर्णी सर याच प्रगतीने जाऊ तर मला वाटते तिसरं राज्य हे कदाचित महाराष्ट्र NEPमध्ये असेल. याबद्दल माझ्या मनात शंका नाही. 23मध्ये अंमलबजावणी काय असणार, आव्हानं काय असणार, संधी काय असणार, उपाययोजना काय असणार, या ठिकाणी आपण नक्कीच चर्चा करणार आहोत. सध्याची जी सिस्टीम आहे 1 पासून ते PG पर्यंत, याच्यामध्ये कशा प्रकारे आता नर्सरी आहे, नर्सरीच्या नंतर ज्युनियर KG आहे, सिनियर KG आहे. आता त्याचं सध्या तरी त्याचं रेग्युलेट होत नाही, परंतु NEP स्वीकारल्यानंतर त्याचं काय होणार आहे याविषयी या ठिकाणी नक्कीच चर्चा होणार आहे. आता सध्या आपण 10, 10+2+3
आणि पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजे 2. येणाऱ्या काळामध्ये या 10+2+3+2च्या आधी आणखी 3 वर्ष असतील. आणि PG या सगळ्यांचे प्रश्न अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहेत. NEPचे एकूण 4 भाग आहेत. आपण जर मूळ NEP जर वाचला तर 4 भाग आहेत. त्याच्यामध्ये एक शालेय आहे, एक उच्च शिक्षण आहे, एक अन्य शिक्षण आहे इतर फॅकल्टीजचं, आणि 4था भाग म्हणजे त्याच्या धोरणाची अंमलबजावणी. असे 4 भाग त्या राष्ट्रीय एज्युकेशन पॉलिसीचे तयार करण्यात आले आहेत. शालेय स्तरावर रचनात्मक, अकॅडमिक, प्रशासकीय कशा कशा प्रकारचे बदल होतील, शासनाची भूमिका काय असेल, हे जे व्यवस्थापन आहेत, कॉलेजेस चालवतात ते ट्रस्टच्या मार्फत चालवतात किंवा वेगवेगळ्या संस्था असतात, विद्यापीठं असतात. परंतु हे चालवत असताना आता नवीन महाराष्ट्र विद्यापीठ कायदा 2016 याच्यामध्ये कंपन्यांना देखील शैक्षणिक संस्था काढण्याची एक मुभा असणार आहे. एकीकडे NEP म्हणते की सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे. ऑनरेबल सुप्रीम कोर्ट म्हणतं की सर्वांना परवडण्यासारखं शिक्षण मिळालं पाहिजे. आणि हा NEPचा एक मुद्दा, कशा प्रकारे ते शिक्षण लोकांपर्यंत पोहोचेल, हाही या आजच्या या 3 तज्ज्ञांकडून आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे. NEPचा जर आपण पूर्ण विचार केला तर संपूर्ण मानवी क्षमता, न्याय आणि योग्य समाज, राष्ट्रीय विकासात चालना, सार्वत्रिक गुणवत्तेची संधी आणि समता, वैज्ञानिक प्रगती, राष्ट्रीय एकात्मता आणि सांस्कृतिक जतन, सर्वाधिक तरुणांची लोकसंख्या असलेला आपला देश आणि पुढील 10 वर्ष तरुणांमध्ये उच्च गुणवत्तेचे शिक्षण देणारा देश म्हणून हा आपला देश नेहमी अग्रेसर राहणार आहे. आणि हे सगळ्यांचं भविष्य ही पॉलिसी निश्चित करणार आहे. हे सर्व NEPमधले जे मुद्दे जर आपण लक्षात घेतले तर मला महात्मा ज्योतिराव फुलेंचं एक वाक्य आठवतं की विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे शिक्षण किती महत्त्वाचं आहे हे NEPनी अधोरेखित केलेलं आहे. आणि महाराष्ट्र विद्यापीठ कायद्यानेही देखील तेच अधोरेखित केलेलं आहे. आणि आपल्याला अधिकार, भारतीय संविधान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार वेगवेगळी कलमांमध्ये त्याला अधिकार, आपल्याला कोणकोणते अधिकार दिलेले आहेत. युनिव्हर्सलायझेशन ऑफ एज्युकेशन, शिक्षणाचा हक्क, RTE, राईट टू एज्युकेशन, असे वेगवेगळे कायदे देखील आपल्याला आलेले आहेत. लक्ष काय असणार आहे? शाश्वत, टिकाऊ, कायमस्वरूपी विकासाचं लक्ष, सर्वसमावेशक न्याय असेल, गुणवत्तापूर्ण सर्वांसाठी आजीवन शिक्षण देण्याच्या संधी असतील आणि 2030पर्यंत कदाचित याचं संपूर्णतः 100% इम्प्लिमेंटेशन हवं अशी याची पद्धत असेल. ज्या वेगवेगळ्या बॉडीज आहेत, युनिव्हर्सिटी ग्रांट्स कमिशन असेल, AICTE असेल, मेडिकल काउन्सिल असेल, बार काउन्सिल असेल, फार्मसी काउन्सिल, डेंटल काउन्सिल, एज्युकेशन काउन्सिल म्हणजे NCTE, NCERT, ह्या सगळ्या काउन्सिलचं काय असे तुमच्या मनामध्ये प्रश्न पडले असतील. ह्या NEPमध्ये त्याचंही उत्तर आहे की कदाचित ह्या सगळ्यांना रेग्युलेट करण्यासाठी एक बॉडी अस्तित्वात येणार, ते कमिशन टाईप असेल, कदाचित उच्च शिक्षण आयोग असेल. तर याच्यामध्ये उत्तर आपल्याला नक्की मिळणार आहे. एकीकडे गॅट्समध्ये म्हणतो आपण की शिक्षण हे कमोडिटी आहे, परंतु सुप्रीम कोर्ट, सर्वांना ऑनरेबल सुप्रीम कोर्ट आणि NEP म्हणते की सगळ्यांना शिक्षण हे मिळालं पाहिजे. आणि 2000च्या कायद्यामध्ये, 2016च्या कायद्यामध्ये कंपनीला देखील चालवायची मुभा असेल. याचा समन्वय कसा साधता येईल याची आपल्याला प्रश्न पडतील आणि उत्तरे कदाचित आपल्याला शोधावं लागतील. या संपूर्ण व्यवस्थेमध्ये शासनाचं धोरण काय असेल, व्यवस्थापनापुढे काय धोरणं असतील, काय चॅलेंजेस असतील, विद्यापीठ, शिक्षक, प्राचार्य, विद्यार्थी, पालक, उद्योगाची भूमिका देखील खूप महत्त्वाची ठरणार आहे. अभ्यासक्रमाविषयी काय प्रश्न असतील, पदवी किती वर्षाची असेल, प्रवेश प्रक्रिया कशी असेल, शुल्क कसं आकारायचं, त्याच्या तक्रारी कशा करायच्या, किमान शुल्क कसं असावं, परीक्षा पद्धती, परीक्षेची फी, ग्रीव्हान्स कमिशन, पदवीचं प्रदान आता विद्यापीठ करतं, कदाचित पुढे कॉलेजेस करतील, आताही काही कॉलेजेसना परवानगी आहे. निवड प्रक्रिया कशी असेल अधिकाऱ्यांची, व्हाईस चान्सलरची, प्राचार्य, प्राध्यापक, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिष्यवृत्तीचा मुद्दा कशा प्रकारे हाताळण्यात येईल. महाविद्यालय, विद्यापीठं, स्वायत्त विद्यापीठं, डीम्ड युनिव्हर्सिटी, सेल्फ फायनान्स युनिव्हर्सिटी, असे अनेक, सेंट्रल युनिव्हर्सिटी, सेल्फ फायनान्स युनिव्हर्सिटी, केंद्रीय विद्यापीठं, रिसर्च विद्यापीठं होतील. ॲफिलेटिंग सिस्टीम कदाचित बदलून जाणार आहे.
परदेशामध्ये कॅम्पस काढायचे असेल तर कशा पद्धतीने काढतील, आपलं कोलॅबरेशन भारतामधल्या ज्या संस्था आहेत त्यांचं कोलॅबरेशन कसं असेल, परदेशील विद्यापीठं जर भारतात येतील तर त्यांचं एज्युकेशन कसं रेग्युलेट होणार आहे, नॅक जे संपूर्ण व्यवस्थेचं आपण कशा पद्धतीचं एज्युकेशन देतो, विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे की अमुक एक एज्युकेशन संस्था की तिची क्वालिटी काय आहे, गुणवत्ता काय आहे. त्याच्यासाठी नॅक म्हणून एजन्सी आहे, NAAC, टेक्निकलचं NBA नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रेडिटेशन. शाळेसाठी आणखी काहीतरी व्यवस्था असेल शाळेची गुणवत्ता तपासायला. विद्यापीठं, कॉलेज, शाळांसाठी काय असेल, राज्यातील शाळा, CBSE, ICSE, आता आंतरराष्ट्रीय बोर्ड, इंटरनॅशनल बॅकलॉरेट, केम्ब्रिजचं विद्यापीठ, NIOS, ही सगळी तुमच्या मनातली प्रश्न आहेत, वेगवेगळी आव्हानं आहेत. आणि मला वाटतं या मुद्द्यांवर आजचे हे तिन्ही आपले विचारवंत आपल्याला नक्की याच्यातून एक प्रश्नही टाकतील आपल्याला आणि याच्यामधून सोडवण्यासाठी आपल्याला नक्की मदत करतील आणि आपल्या नक्कीच ज्ञानामध्ये भर पडेल. तर मी माझं याच ठिकाणी मनोगत संपवतो. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. धन्यवाद दिनेश कांबळे सर तुमच्या विस्तृत प्रस्तावनेबद्दल. यानंतर आपण मुख्य चर्चासत्राला सुरुवात करणार आहोत. चर्चासत्रात काही वक्ते त्यांचं प्रेझेंटेशन देणार आहेत. त्यामुळे मान्यवरांना एक विनंती आहे की जर तुम्ही समोरून पाहू इच्छित असाल तर तुम्ही मंचासमोर बसू शकता. मंचावरून कोणाला ॲड्रेस करायचा असेल तरी हरकत नाही. मापुसकर सरांना मी विनंती करते की तुम्ही स्टेजवरच थांबावं. धन्यवाद. आजचे आपले प्रथम वक्ते श्री आनंद मापुसकर सर. अर्थातच त्यांची ओळख करून दिली जाईलच. ते आज ज्या विषयावर बोलणार आहेत तो विषय आहे शालेय शिक्षणामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी, रचनात्मक व शैक्षणिक बदल. मी आराधना जोशी मॅडमना विनंती करते की त्यांची ओळख करून द्यावी. नमस्कार सगळ्यांना. लोकनेते आमदार माननीय हितेंद्र ठाकूर एकसष्टी पूर्ती गौरव समिती आणि विष्णू वामन ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित आजच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी, आव्हाने, संधी आणि उपाययोजना या विषयावर आयोजित परिसंवादात पहिले वक्ते म्हणून मार्गदर्शन करणारे आनंद मापुसकर हे प्रसिद्ध असे करिअर मार्गदर्शक म्हणून ओळखले जातात. लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स, सामना, सकाळ, चित्रलेखा आणि लोकराज्य यासारख्या विविध वृत्तपत्र आणि मासिकांमधून सातत्याने करिअर मार्गदर्शनपर लेखन प्रसिद्ध होत असते. याशिवाय अनेक TV चॅनल्स तसेच रेडिओवरती सुद्धा शैक्षणिकदृष्ट्या मार्गदर्शन करण्यासाठी सरांना वारंवार आमंत्रित केलं जातं. विद्यार्थ्यांनी करिअरचा योग्य मार्ग निवडावा यासाठी सरांनी महाराष्ट्रभर अनेक दौरे करून विविध ठिकाणी व्याख्यानंही दिली आहेत. करिअर मार्गदर्शक याबरोबरच मापुसकर सर हे उच्च शिक्षण आणि त्याच्याशी संबंधित पैलूंचा अभ्यास करणारे उत्तम संशोधक देखील आहेत. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षणविषयक विविध समित्यांवर त्यांची नियुक्ती करण्यात आलेली असून त्यापैकी महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायदा 2016, युनिफॉर्म स्टेटस कमिटी, जागतिकीकरणात उच्च शिक्षणासाठी टास्क फोर्स, स्टार्टअप कमिटी, राज्य समुपदेशन, करिअर मार्गदर्शन आणि सल्लागार समिती यांचा विशेष उल्लेख करायला हवा. प्राध्यापक BN जगताप आणि अनिल राव यांच्यासह री-इंजिनिअरिंग हायर एज्युकेशन इन महाराष्ट्र या पुस्तकाचे सर सहलेखक आहेत. याशिवाय महाराष्ट्रातल्या अनेक संस्थांबरोबर ते संस्थापक आणि सदस्य म्हणून कार्यरत आहेत. सरांचं व्याख्यान सुरू करण्या अगोदर जो कार्यक्रम आपल्याला करायचा आहे या कार्यक्रमासाठी मी परत एकदा डॉक्टर प्राजक्ता परांजपे यांना मंचावरती आमंत्रित करते. मी संजीव दादांना विनंती करते
की आनंद मापुसकर सरांचा त्यांनी शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करावा. धन्यवाद दादा. मी आनंद मापुसकर सरांना विनंती करते की स्टेज इज ऑल युअर्स. थँक्यू. नमस्कार. लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या 61 पूर्तीची निमित्ताने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल गौरव समिती आणि त्याचप्रमाणे विष्णू वामन ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट यांचे सगळे सन्माननीय पदाधिकारी, त्याचप्रमाणे विविध महाविद्यालयातील आलेले प्राचार्य, शिक्षक, त्याचप्रमाणे विविध शाळांमधून या ठिकाणी उपस्थित राहिलेले शिक्षक, मुख्याध्यापक. मला वाटतं की माझे मित्र जे आहेत ते दिनेशजी कांबळे ते खूप दिवसापासून मागे लागले होते की तुम्ही नक्की या कार्यक्रम. म्हटलं रविवार आहे, लोक येतील का नक्की? तर येतील म्हणाले नक्की. त्यामुळे मला वाटतं की खूप मोठ्या संख्येने आपण उपस्थित आहात आणि आपण यालात त्याबद्दल मी आपलं सर्वांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी माझ्याबरोबर मार्गदर्शन करणारे प्राध्यापक डॉक्टर रवींद्र कुलकर्णी सर, मंथा सर आहेत. मला वाटतं की गेल्या 2-1 वर्षापासून साधारणतः आपण बघतोय की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 आपण सातत्याने शब्द आपल्या कानावर पडत आहेत. म्हणजे नेमकं काय? मला वाटतं की आपल्या प्रास्ताविकमध्ये दिनेशजींनी सांगितलेलं आहे की त्यांनी सगळा तो आढावा घेतला आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी गोष्टी सांगितल्या की NEP 2020मध्ये नक्की काय होणार आहे, काय काय बदल होणार आहेत. पण हे जे बदल होणार आहेत ते नेमके का होणार आहेत, ते आवश्यक आहेत का, याचा थोडक्यात जरा एक 30 मिनिटामध्ये मी करणार आहे. कारण आपल्यासमोर जास्त वेळ मी बोलणार नाही, कारण प्रश्न उत्तर करणं ही खूप महत्त्वाचं आहे. मला वाटतं की आपण जरा पार्श्वभूमी बघून घेतली पाहिजे की नक्की आपण जे आपलं आजचं शिक्षण जे आहे ह्या शिक्षणामध्ये बदल का करावा असा वाटला, का नेमकं केला पाहिजे असं आपल्याला वाटतंय. बदल केला पाहिजे हे सगळ्यांनाच वाटतंय. मग तो बदल नेमका कसा केला पाहिजे हे मला वाटतं की आपण बघितलं पाहिजे. जर का आपण बघितलं की फॉर्मल एज्युकेशन जे आहे हे आपल्या देशामध्ये साधारणतः 1835 साली एज्युकेशन ॲक्ट जो होता इंग्रजांनी आणलेला, तेव्हापासून फॉर्मल एज्युकेशन जे आहे ते आपल्या इथे साधारणतः सुरू झालं, ज्याला आपण आजचं शिक्षण म्हणतो आहे. या 180 वर्षामध्ये काय काय होत गेलं याचाही विचार आपण केला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण बघितलं पाहिजे. आता ही पॉलिसी जी नेमकी आहे ही प्रामुख्याने भर जे आहे ते टीचिंग आणि लर्निंग जे आहे याच्यावर भर देत असते. मी जसं म्हटलं आजची जे शिक्षण आहे त्याचाही थोडासा आपण आढावा घेतला पाहिजे की आजच्या शिक्षणामध्ये नेमकं काय आहे, आपल्याला काय वाटतं. तर मला वाटतं की आपण बघितलं तर आजच्या शिक्षणामध्ये साधारणतः बघितलं तर आपल्याला लक्षात येतं की शिक्षणामध्ये जरा पाठांतर जास्त आहे. खूप सगळी माहिती जी आहे ती आपण विद्यार्थ्यांना देत असतो आणि त्या माहितीच्यावर आधारित प्रश्न विचारतो असतो. मग असं लक्षात आलं की साधारणतः काय काय आहेत, म्हणजे आपण बघत असू की दरवर्षी असर नावाची जी संस्था आहे ती वेगवेगळे निष्कर्ष जे आहे ते शिक्षणाचं शालेय शिक्षण जे आहे त्याचे निष्कर्ष जाहीर करत असते. त्यांच्या निष्कर्षामध्ये असं आणि सरकारही करत असते. त्याच्या निष्कर्षामध्ये असं लक्षात आलं की साधारणतः 24% विद्यार्थी जे आहेत हे आकडेमोड नीट पद्धतीने करू शकत नाहीत. 44% जी लोकं आहेत त्यांना युनिट कन्व्हर्शन येत नाही. म्हणजे त्यांना साधारणतः आपण म्हटलं की वेट जर का ग्रॅममध्ये आहे तर ती किलोग्रॅममध्ये किंवा त्याच्यापुढे कन्वर्ट कसं करायचं ह्याच्या संदर्भातल्या अडचणी येतात. साधारणतः आपण बघितलं की 14% लोकांना किंवा 14% जे विद्यार्थी आहेत त्यांना नकाशावर आपल्या राज्याची राजधानी दाखवताना प्रश्न येतो, ते करू शकत नाही आहेत. 21% विद्यार्थ्यांना त्यांचे राज्याचा जो बॉर्डर लाईन आहे ती दाखवता येत नाही आहे. मला वाटतं की अशासारखे बरेच प्रश्न आहेत आणि त्यामुळे आपल्याला लक्षात येतं की आपल्याला शिक्षणामध्ये अधिकाधिक सुधारणा करायला लागेल, काहीतरी वेगळ्या पद्धतीने शिक्षण द्यायला लागेल. आणि मग जर का आपण बघितलं की जागतिक पातळीवर आपलं शिक्षण कसं आहे
आपलं या पातळीवरचं शिक्षण त्याचं तर आपण केलं, पण जागतिक पातळीवर आपल्याला कम्पेअर करायचं असेल तर कसं कम्पेअर करायचं शिक्षणाला? मला वाटतं की आपण विचार केला पाहिजे तो म्हणजे पिसाचा. बऱ्याच मला वाटतं की मुख्याध्यापक शिक्षकांना पिसा नावाची टेस्ट माहिती आहे. प्रामुख्याने महाराष्ट्रातलं शिक्षण खातं असेल, त्यातले सचिव असतील, त्यांनाही वाटत असतं की आपल्या विद्यार्थ्यांनी पिसा नावाची टेस्ट आहे, म्हणजे प्रोग्राम फॉर इंटरनॅशनल स्टुडंट्स असेसमेंट नावाची जी टेस्ट आहे त्याच्यामध्ये आपल्या देशाने भाग घेतला पाहिजे. काही वर्षापूर्वी भाग घेतला होता, पण त्याचे रिझल्ट्स काही चांगले आले नव्हते. आपला देशाचा नंबर जो आहे, म्हणजे आपल्या देशातल्या तामिळनाडू आणि मला वाटतं की हिमाचल प्रदेशसारख्या चांगल्या शाळा निवडून त्यावेळेच्या केंद्र सरकारने प्रयत्न केला होता, पण त्याचा काही मला वाटतं की निष्कर्ष चांगला आला नाही. म्हणजे असं लक्षात येतं की आंतरराष्ट्रीय स्तरावर जर का आपण तुलना केली तर त्याच्यामध्ये सुद्धा साधारणतः आपले विद्यार्थी तसे फारसे पुढे जाताना दिसत नाही आहेत किंवा ते होत नाही आहे. मग नक्की काय प्रॉब्लेम आहे? काय आपल्यामध्ये बदल केला पाहिजे? मुलं हुशार आहेत की नाही? तर मुलं हुशार आहेत, चमकत आहेत. मग आपल्याला त्या शिक्षणाच्या पद्धतीमध्ये काही बदल केला पाहिजे का, असा विचार मला वाटतं की सातत्याने सुरू झाला. मग हा शिक्षण बदल म्हणजे नेमका काय करायचा आहे? तर सर्वात मोठा प्रश्न जो आपल्या विद्यार्थ्यांचा आहे तो म्हणजे जर का आपण 10वीचे मार्क बघितले मुलांचे, साधारणतः पहिलीपासून ते 10वीपर्यंतचं आपण शिक्षण बघितलं, तर आपण काय करतोय? तर विद्यार्थ्यांना सूत्र शिकवतोय, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची माहिती देतोय, त्यांना ग्रामर देतोय, न्यूटनचा पहिला दुसरा तिसरा नियम सांगतोय, हा असा लिहा असं सांगतोय. ह्या सगळ्यामध्ये आपले विद्यार्थी जे आहे ते पाठांतर करून किंवा एका पद्धतीने अभ्यास करून त्याची उत्तरं लिहिण्यामध्ये एक्सपर्ट झालेली आहेत. मग प्रॉब्लेम कुठे येतोय? तर शाळेमध्ये जे आपण शिकतोय त्याच्या संदर्भातला प्रश्न जो आहे तो आपण रिअल वर्ल्ड प्रॉब्लेम जो आहे त्याच्यामध्ये कन्वर्ट केला तर विद्यार्थ्यांना तो कन्वर्ट केलेला प्रॉब्लेम लक्षात येत नाही. म्हणजे तुम्ही सायमल्टेनियस इक्वेशन शिकवा, क्वाड्रॅटिक इक्वेशन शिकवा, ती मुलं पटपट पटपट सोडवतील, पण त्याच्यावर आधारित एखादा जर का आपण प्रत्यक्ष जीवनातला एखादा प्रश्न घेऊन आपण त्याच्यात कन्वर्ट केला तर तो समजताना प्रॉब्लेम येतोय. म्हणजे मग तिथे काय करायचं, त्याचा अर्थ काय, हा आपला प्रॉब्लेम आहे. त्यामुळे रिअल वर्ल्ड प्रॉब्लेम जो आहे त्याच्याशी कनेक्ट नाही आहे. आणि त्यामुळे विद्यार्थी जो आपला आहे त्याला व्याख्यापाठ आहेत, त्याला सूत्रपाठ आहेत, पण त्या सूत्रांचा उपयोग पुढे जाऊन प्रत्यक्ष याच्यामध्ये कसा करायचा हे त्यांना समजत नाही आहे, त्याचं ॲप्लिकेशन कसं करायचं हे समजत नाही आहे. त्यामुळे कन्स्ट्रक्ट, एक्सटेंड आणि रिफ्लेक्ट या ठिकाणी मुलांचे प्रॉब्लेम होत आहेत. आणि त्याला डोक्यामध्ये आपण सातत्याने मग इतिहास असेल तर त्याच्यामध्ये किती साली कुठली लढाई झाली, काय झाली हे भरत असतो. म्हणजे एका अर्थाने आपण माहितीचं बंबार्डिंग त्याच्यावर करतो. खूप सगळी माहिती जी आहे ती त्याच्यावर आपण टाकत असतो, त्याच्यावर आकडेवारी आपण टाकत असतो, पण त्याच्यामधून नेमकं त्याने काय घ्यायचं आहे, एक्सप्लोअर काय करायचं आहे, हा प्रॉब्लेम मला वाटतं की आपल्याला लक्षात येतो. आणि त्यामुळे मला वाटतं की रिअल वर्ल्ड प्रॉब्लेम जो आहे, म्हणजे शिकवत असू आपण तर तो शिकवत असताना आपण तो विषय किंवा ते जे आहे तर त्याचा प्रत्यक्ष जीवनामध्ये काय संबंध आहे, हा संबंध त्याला जोडता येतोय का, हा संबंध जोडण्यासाठी मला वाटतं की आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. आणि आपली नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे ते नेमकं ते सांगते की हे जोडायला आपण शिकलं पाहिजे तर आपल्याला होईल. आणि त्यासाठी मला वाटतं की आपल्याला शिक्षणामध्ये आपल्याला मला वाटतं की कॉन्टेक्स्टसुद्धा जोडण्याची आवश्यकता आहे. म्हणजे एकीकडे आपण काय आहे हे शिकवतो, म्हणजे व्हॉट जे आहे हे शिकवतो, पण हे शिकवत असताना हे का, म्हणजे त्याला कॉन्टेक्स्ट जो आहे तो शिक्षणाला सुद्धा देण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे व्हाय, कशासाठी हे पण बघण्याची मला वाटतं की आवश्यकता आहे. आता आज आपण जर का बघितलं तर शिक्षणाचे टप्पे जे आता दिलेले आहेत त्या टप्प्यांमध्ये मला वाटतं की 5+3+3+4 अशा प्रकारचे ते टप्पे आहेत. आपली साधारणतः चर्चा जी शिक्षकांमध्ये जर का आपण बघितली तर मी आता ज्या वर्गात शिकवते माझ्या टप्प्याचं काय होणार आणि त्याच्यातही मी ह्या टप्प्यात जाणार की त्या टप्प्यात जाणार. म्हणजे साधारणतः आम्ही आता खूप ठिकाणी फिरतोय, खूप ठिकाणी जातोय आणि त्यामुळे 1 हत्ती आणि 10-12 आंधळे अशा प्रकारचा साधारणतः होतो. आणि प्रत्येक घटक जो आहे किंवा प्रत्येक शैक्षणिक घटक आहे, मग मुख्याध्यापक असतील, संस्थाचालक असतील किंवा विद्यार्थी असतील, पालक असतील किंवा शिक्षक असतील, तर प्रत्येकजण आपापल्या पर्स्पेक्टिव्हनी आपापल्या दृष्टिकोनातून त्या पॉलिसीकडे बघतोय.
शिक्षक म्हटलं तर माझ्या नोकरीवर काय गदा येईल का, माझं काम वाढेल का, मग मी ह्या स्टेजमध्ये राहीन की त्या स्टेजमध्ये राहीन, असा साधारणतः विचार जो आहे हा विचाराकडून आपण जात असतो. मला वाटतं की हा पर्स्पेक्टिव्ह आपण बदलला पाहिजे. हे शिक्षण जे आहे हे शिक्षण खऱ्या अर्थाने त्या विद्यार्थ्याला उपयोगी झालं पाहिजे, मिनिंगफुल झालं पाहिजे. नुसतं या वर्गातून पुढच्या वर्गात गेलो इथपर्यंत मर्यादित राहून आपल्याला चालणार नाही. आणि त्यामुळे मग आपण नीट समजून घेतलं पाहिजे की आपल्या शिक्षणाची उद्दिष्ट काय. समजा आपण जर का प्राथमिक शिक्षण म्हटलं तर या प्राथमिक शिक्षणातून विद्यार्थ्याला काय समजलं पाहिजे, काय मिळालं पाहिजे, काय अपेक्षा आहेत हे आपल्याला माहिती आहे का. मग आपण म्हणतो की जर का आपण पहिला स्टेज घेतला तर त्याच्यामध्ये त्याच्याकडून लिटरसी आणि न्यूमरसी ह्या प्रकारच्या अपेक्षित आहेत. कम्युनिकेशन स्किल त्याला आलं पाहिजे. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये क्रिटिकल थिंकिंग आणि लॉजिकल जजमेंट. आता हे प्रत्येक शब्द जे आहेत ना हे शब्द आपल्याला प्रत्यक्षात उतरवायचे आहेत. मग क्रिटिकल थिंकिंग म्हणजे काय, लॉजिकल रिझनिंग म्हणजे काय हे आपल्याला कळलं पाहिजे. आता याच्यामध्ये बघा, एन्जॉयमेंट इन लर्निंग म्हणजे विद्यार्थ्याला शिकत असताना त्याला त्याच्यातून आनंद मिळाला पाहिजे. आता तो आनंद मिळवायचा असेल तर कसं शिकवलं पाहिजे. आणि डिझायर टू कंटिन्यू लर्निंग म्हणजे मला सातत्याने शिकलं पाहिजे, ह्या प्रकारची आपल्याला अपेक्षा त्याच्याकडनं आहे. त्याचे इंटरेस्ट, त्याचे टॅलेंट्स कुठले आहेत हे बघितलं पाहिजे. विद्यार्थ्याच्या ज्या स्वतःच्या क्षमता आहेत, ज्या आपण अंगीभूत क्षमता म्हणतो, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या क्षमता असतात, त्यामुळे अंगीभूत क्षमता त्याच्या ज्या आहेत त्याच्यावर त्याला विश्वास आला पाहिजे. फिजिकल फिटनेस असला पाहिजे, त्याच्यामध्ये स्वतःबद्दल विश्वास असला पाहिजे. त्यानंतर सामाजिक त्याच्यामध्ये जे सोशल कॉम्पिटन्सी आहेत त्या आल्या पाहिजेत. त्याची वागणूक जी आहे ती नीट असली पाहिजे, टीम स्पिरिट असलं पाहिजे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. आणि ह्या सगळी जर का आपल्याला गोष्टी आणायच्या असतील तर त्याच्यासाठी आपल्याला इफेक्टिव्ह वे ऑफ लर्निंग या प्रकारचं आपल्याला बदलायला लागेल. त्यामुळे आपल्याला शैक्षणिक धोरण बदलायचं म्हणजे काय करायचं आहे तर प्रत्येक शैक्षणिक घटकाला स्वतःला आधी बदलायचं आहे. संस्थाचालक असतील त्यांना बदलायला लागेल, मुख्याध्यापक असतील त्यांना बदलायला लागेल, शिक्षक असेल त्यांना बदलायला लागेल, विद्यार्थी पालकांची भूमिका बदलायला लागेल. त्यामुळे आपल्याला हे जर का बदलायचं असेल तर आपल्याला स्वतःला पहिल्यांदा बदलायला लागेल. जर का आपण पुढे जाऊन विचार केला तर सेकंडरी एज्युकेशन आहे. मग सेकंडरी एज्युकेशन जे आहे त्या सेकंडरी एज्युकेशनचं काय ऑब्जेक्टिव्ह आहे त्याच्याबद्दलचा आपल्याला विचार जो आहे हा करायला लागेल. तर ह्या सेकंडरी एज्युकेशनमध्ये जर का आपण विचार केला तर त्याच्यामध्ये साधारणतः आपल्याला वोकेशनल, प्रोफेशनल, स्पेशलायझेशन एज्युकेशन जे आहेत त्याचा एक पाया तयार करायला पाहिजे आपल्याला. कारण पुढे जाऊन तो कॉलेजमध्ये जाणार असतो किंवा टेक्निकल एज्युकेशन घेणार असतो किंवा वोकेशनल एज्युकेशन घेणार असतो. तर त्याचा पाया जो आहे हा सेकंडरी एज्युकेशनमध्ये आपल्याला करायला लागेल. आणि आपल्याला सेकंडरी एज्युकेशन जे आहे ते काही टर्मिनल नाही आहे, ते ट्रान्सफॉर्मिंग आहे. म्हणजे हे प्राथमिक शिक्षण घेतलं आहे तिथे तुम्हाला प्राथमिक काही गोष्टी आलेल्या आहेत, पुढे तुम्हाला कॉलेज किंवा वेगळं हे करायचं आहे. तर या ट्रान्झिशनमधलं शिक्षण जे आहे ते तुम्हाला यायला पाहिजे. आता याच्यामध्ये अजून काय केलं पाहिजे जे शाळेमध्ये आपल्याकडे साधारणतः होत नाही. आणि मी करिअर काउन्सिलर असल्यामुळे मला हे लक्षात अनेक वेळेला येतं की साधारणतः त्या विद्यार्थ्याला त्याच्यामध्ये असणाऱ्या क्षमतांची ओळखच होत नाही. आणि त्याच्यामध्ये असलेल्या क्षमतांची ओळख न झाल्यामुळे नक्की कुठल्या मार्गाने जायचं आहे याच्याबद्दलचाही संभ्रम त्याच्यामध्ये असतो. आणि मला वाटतं की हे आपल्याला टाळायला लागेल. त्यामुळे त्याच्यातल्या क्षमता, त्याचा इंटरेस्ट हा या सेकंडरी लेवलला ओळखूनच मला वाटतं की त्या पद्धतीने त्याचं प्रोग्रेशन पुढे झालं पाहिजे. आणि त्यामुळे मला वाटतं की नवीन शिक्षण धोरणामध्ये 9वी ते 12वीमध्ये तोच विचार जो आहे हा विचार आपल्याला केलेला दिसतो. त्यानंतर टेक्नॉलॉजीचा यूज कसा करायचा आहे. मुलं टेक्नॉलॉजीचा यूज करतातच आहेत, कारण कोविडच्या काळामध्ये आपण त्यांना ऑनलाईन शिक्षण वगैरे सगळं दिलेलं आहे. पण तो टेक्नॉलॉजीचा उपयोग जो आहे हा ॲप्रोप्रिएट कसा केला पाहिजे हे आपल्याला मला वाटतं की त्याच्यामधून शिकवायला लागेल. आणि त्यामुळे मला वाटतं की आपण हे सगळे जे बदल आहेत हे सगळे बदल आपण बघितलेले पाहिजेत. आता याच्यामधून आपण जर का पुढे गेलो तर आपण मला वाटतं की लर्निंग सायकल कशी असते. म्हणजे आपल्याला जेव्हा शिक्षकांना शिकवायचं असतं विद्यार्थ्यांना तेव्हा आपण काय केलं पाहिजे, कसं शिकवलं पाहिजे. आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये आपण शिकवताना बघत असतो तर कसं शिकवतात, काय करतात. तर विद्यार्थ्याला आधी एखाद्या विषयामध्ये एंगेज केलं पाहिजे. एंगेज केल्यानंतर त्याला एक्सप्लोअर करायला लावलं पाहिजे. आपण काय करतो की चला हे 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 पुस्तकात दिलेलं आहे, उतरवून काढा, त्याच्यावर हे प्रश्न देणं, एक्सप्लोअर करायला लावलं पाहिजे. म्हणजे त्याची जिज्ञासा तर जागृत केली पाहिजे. तुम्ही हे शोधा,
तुम्ही हे करा या ठिकाणी. त्याच्यानंतर त्याला मग म्हटलं पाहिजे की आता हे एक्सप्लेन कर तू कसं करायचं आहे, आणि त्याच्यानंतर एलॅबरेट कर, इव्हॅल्युएट कर. अशा प्रकारची मला वाटतं की लर्निंग सायकल जी आहे ही लर्निंग सायकल आपल्याला नीट करायला लागेल. आणि त्याच्यासाठी मला वाटतं की विद्यार्थ्याला शिक्षण देत असताना सगळ्या गोष्टी टेक डाऊन द नोट्स असं आपण जे करतो की हे लिहून घ्या असं न करता मला वाटतं की कन्सेप्ट सांगितली, त्याच्यानंतर त्याच्याशी आपण बोललं पाहिजे, त्याला प्रश्न विचारता आले पाहिजेत, आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजे. आणि अशा प्रकारे मला वाटतं की त्याला आपण इन्क्वायरी बेस्ड लर्निंगकडे नेलं पाहिजे. म्हणजे त्याच्या मनात उत्सुकता जागी झाली पाहिजे. हे आपल्याला शिक्षण जे आहे हे या पद्धतीने करायचं आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की एखादा टॉपिक कसा शिकवायचा, काय करायचं, हे मला वाटतं की आपल्याला त्याच्याबद्दलचा विचार जो आहे हा त्याच्याबद्दलचा विचार आपल्याला करायला लागेल. आता प्रत्येक जर का आपण विषय घेतला तर प्रत्येक विषयामध्ये आपल्याला खूप डिटेल जाता येईल. पण मला वाटतं की आजचा जो विषय आपला आहे तो साधारणतः प्रामुख्याने आपण सुरुवातीच्या काळामधला किंवा एक इंट्रोडक्टरी अशा प्रकारचा आहे, त्यामुळे ते केलं पाहिजेत. विद्यार्थ्यांमध्ये 21st सेंचुरीचे जे स्किल्स आहेत ते आले पाहिजेत. आता 21st सेंचुरीचे स्किल म्हणजे काय आले पाहिजेत त्याच्याबद्दलचा आपण विचार जो आहे हा त्याच्याबद्दलचा विचार केला पाहिजे. म्हणजे फक्त त्याला ई लर्निंग वगैरे असं नाही आहे, तर त्याला कॉन्टेक्च्युअल शिक्षण जे आहे हे कॉन्टेक्च्युअल शिक्षण जे आपण दिलेलं असलं पाहिजे. आता याच्यामध्ये आपण जर का बघितलं तर साधारणतः जे स्टेजेस शिक्षणामध्ये दिलेल्या आहेत ह्या शिक्षणातल्या स्टेजेस आणि विद्यार्थ्याचा विकास जो आहे तर ह्या विद्यार्थ्याचा विकास आणि शिक्षण याच्यामध्ये काही विचार केलेला आहे का, तर मला वाटतं त्याच्यामध्ये नक्की विचार केलेला आहे. म्हणजे आपण जर का सायकोलॉजिस्ट किंवा बालमानवशास्त्रज्ञ असतात त्यांचा जर का विचार केला तर प्रत्येक एज ग्रुपमध्ये विद्यार्थ्याचा किंवा मुलाचा विकास होत असताना वेगवेगळ्या स्टेजेस दिलेल्या आहेत. म्हणजे आपण बघू की 0 ते 2 वर्ष जर का स्टेज असेल तर त्या 0 ते 2 वर्षामध्ये त्या मुलाची वाढ जी होत असते त्याच्यामध्ये त्या विकासाच्या याला सेन्सोमोटररी स्टेज असं म्हणतात. म्हणजे तो मुलगा कसा शिकतो, तर मुलगा काही नाही, तो साधारणतः त्याला आपण बघा की 0 ते 2 वर्ष वयाची जी मुलं असतात त्यांच्याबरोबर आपण साईन लँग्वेज वगैरे असं बोलून ते लर्न करत असतात. त्यामुळे ती सेन्सोमोटरी स्टेज आहे. त्याच्यानंतर 2 ते 7 वर्षाचा आपण वयोगट जर घेतला तर त्याला साधारणतः प्री ऑपरेशनल स्टेज असं म्हणतात. मग हळूहळू मुलं बोलायला लागतात, म्हणजे त्यांची भाषा जी आहे ती हळूहळू विकसित व्हायला लागते, लक्षात ठेवायला लागतात, मेमरी जी आहे त्याची इमॅजिनेशन करायला लागतात. आपण बघा तसं घरी जर का असेल तर ते काय इमॅजिनेटिव्ह गोष्टी करतात, इंटेलिजन्स आणि सिम्बॉलिकल थॉट त्यांच्या मनामध्ये येत असतात. त्यामुळे हा साधारणतः 2 ते 7 वर्षाचा वयोगट आहे. त्याचबरोबरीने जर का आपण विचार केला 8 ते 11 वयोगटाच्या विद्यार्थ्यांची वाढ कशी होत असते मुलांची, ह्याला म्हणतात आपण कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज. म्हणजे याच्यामध्ये साधारणतः त्याला लॉजिकल, मॅथमॅटिकल, मॅनिप्युलेटिव्ह सिम्बॉल्स, मग त्यावेळेस आपण त्याला बघतो की त्याला काही सिम्बॉलिक वगैरे त्याला येत असतात. त्यानंतर बाहेरच्या जगाबद्दलचं त्याचं ज्ञान जे आहे ते अधिकाधिक घेण्याचं जे आहे ते प्रगल्भ होत जातं. 12 आणि पुढच्या वर्षांमध्ये आपण म्हणतो त्याला की फॉर्मल ऑपरेशनल स्टेज अशी आपण त्याला म्हणतो, की त्याच्यामध्ये ॲब्स्ट्रॅक्ट कन्सेप्ट, ॲबिलिटी टू मेक हायपोथेसिस वगैरे डेव्हलप होत असतात. आता हे जर का आपण लक्षात घेतलं म्हणजे साधारणतः मुलांचा विकास कसा होत असतो हा जर का लक्षात घेतला तर आपलं शिक्षण जे आहे ते त्या टप्प्यावर तशाच प्रकारचं असलं पाहिजे. आणि ह्या धोरणामध्ये नेमका तशाच प्रकारचा विचार जो आहे हा तशाच प्रकारचा विचार केला आहे. मग 2 ते 7 वर्षामध्ये आपण बघितलं की प्री ऑपरेशनल स्टेज आहे. मग त्या स्टेजला नवीन शैक्षणिक धोरणामध्ये असं म्हटलेलं आहे की फाउंडेशनल स्टेज. मग या फाउंडेशनल स्टेजमध्ये साधारणतः आपण बघतो की 5 वर्ष आहेत. आणि ह्या शैक्षणिक धोरणामुळे म्हणजे पूर्वीपासून आपण काय म्हणायचो की पहिलीपासूनचं शिक्षण होतं, पण ह्या शैक्षणिक धोरणामध्ये साधारणतः नर्सरी, त्यानंतर मला वाटतं की ज्युनियर KG, सिनियर KG ही 3 वर्ष जी आहेत ह्या स्टेजला सुद्धा मान्यता दिलेली आहे. त्यामुळे ही 3 वर्ष पहिली आणि दुसरी असं मिळून फाउंडेशनल स्टेज जी आहे ती फाउंडेशनल स्टेज म्हटलेली आहे. आणि ह्या फाउंडेशनल स्टेजसाठीचं नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क जे आहे हे मला वाटतं की आता NCERTने आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज जी आहे ती 8 ते 11 वयासाठी आहे. तर ह्या वयामध्ये आपल्याला प्रिपरेटरी स्टेज जी आहे 8 ते 11 वर्षाची
ही प्रिपरेटरी स्टेज दिलेली आहे. याचा अर्थ क्लास 3 ते 5, तिसरी, चौथी, 5वी ही स्टेजमध्ये येते. त्याच्यानंतर आपण बघतो की फॉर्मल ऑपरेशनल स्टेज जी आहे ती 12 वर्ष आणि पुढे आहे. आता याच्यामध्ये 2 टप्पे त्यांनी दिलेले आहेत. त्या 2मध्ये मिडल स्टेज एक दिलेली आहे आणि एक सेकंडरी. मिडल स्टेजचा जर का आपण विचार केला, क्लास 6 पासून क्लास 8 पर्यंत आहे. आणि त्याच्यानंतर आपण जर का सेकंडरीचा विचार केला तर क्लास 9 पासून ते क्लास 12 पर्यंतचा विचार जो आहे हा त्याच्यामध्ये केलेला आहे. आणि त्यामुळे प्रामुख्याने आपण जर का बघितलं की फाउंडेशन स्टेज जी आहे, या फाउंडेशन स्टेजचं शिक्षण जे आहे हे अर्ली चाइल्डहूड केअर अँड एज्युकेशन आपण म्हणतो. मग हे शिक्षण जे आहे हे प्री स्कूलमध्ये दिलं जातं आहे, किंवा जर का आपण ग्रामीण भागांमध्ये गेलो तर अंगणवाडींच्या माध्यमातून दिलेलं जातं आहे. आणि ह्याच्यामध्ये भर कशावर आहे तर याच्यामध्ये पुस्तकं किंवा त्याचा होमवर्क, म्हणजे आपण आजही बघत असू की आपण होमवर्क आणि हे 1ली 2रीपासून देतो, तर असं त्यांनी म्हटलेलं नाही की तसं नाही शिकवायचं. स्ट्रेस ऑन फाउंडेशनल लिटरसी आणि न्यूमरसी, म्हणजे तुम्ही वेगळ्या पद्धतीने त्यांना अक्षर ओळख, आकड्यांची ओळख ही आपल्याला त्यांना करून द्यायची आहे. फ्लेक्झिबल मल्टी लेवल तुम्हाला म्हणजे खेळातून शिक्षण त्यांना जे आहे, गाण्यांमधून शिक्षण, ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग जे आहे हे या स्टेजला आपल्याला द्यायचं आहे. त्यामुळे हे फाउंडेशनल स्टेजमधून आहे. आता प्रिपरेटरी स्टेज जे आहे म्हणजे मग त्याच्यामध्ये आपण विचार करतो की 3री, 4थी, 5वीपर्यंतचा विचार करतो. तर हे शिक्षण जे आहे हे कसं द्यायचं आहे? बिल्डिंग ऑन प्ले, डिस्कवरी, ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग, काहीतरी ॲक्टिव्हिटी द्या. म्हणजे केवळ घरामध्ये प्रोजेक्ट दिले तर पालकांना कामाला लावतो आपण. खरं तर प्रोजेक्ट वगैरे जे गोष्टी आहेत ह्या खरं तर शाळेमध्येच कंप्लीट करून घ्यायच्या असतात, त्या घरी जाऊन करायला द्या वगैरे असं नसतो. आणि शिक्षणातला मोठा अडथळा म्हणजे मी ज्यांच्याबरोबर काम करतो तर ते जगताप सर जे असं म्हणतात की त्याच्यामध्ये पालकांचा मोठा अडथळा असतो. पालकांचा मोठा अडथळा का असतो? शिक्षक जे ते होमवर्क देतात, शिक्षक शाळेमध्ये एक पद्धत फॉलो करतात, मग पालक उत्साहात जातात काय करू, मग पालक म्हणतात की अरे हे असं नाही, हे असं केलं पाहिजे. म्हणजे शिक्षकाची पद्धत वेगळी असते, घरी होमवर्क घेणाऱ्या पालकाची पद्धत वेगळी असते. असं केल्याने त्या मुलाच्या मनामध्ये गोंधळ होतो, कोणाला फॉलो करायचं. त्यामुळे मला वाटतं की शक्यतो आपण शाळेमध्येच व्यवस्थित त्याचं करून घेतलं आणि घरी द्यायचं असेल तर पालकांना सांगितलं पाहिजे की शाळेत ज्या पद्धतीने शिकवलं आहे त्याच पद्धतीने करा, तुमच्या मेथड वापरू नका, नाही तर कन्फ्युजन जे आहे हे विद्यार्थ्याच्या मनामध्ये होतं. आणि मग 3रीपासून त्याला फॉर्मल टेक्स्टबुक जी आहेत, त्यामुळे नवीन धोरणामध्ये तर ते टेक्स्टबुक जे आहेत ते फाउंडेशन इयरसाठी काढणार नाहीत. ते मला वाटतं की तुम्हाला मटेरियल देतील, एज्युकेशन मटेरियल. आणि फॉर्मल टेक्स्टबुक जे आहेत ते साधारणतः 3रीपासून सुरू होतील. इंटरॅक्टिव्ह क्लासरूम लर्निंग सुरू होईल. पण या ठिकाणी सुद्धा साधारणतः एकच शिक्षक असेल, कारण त्या काळामध्ये शिक्षक बदलले तर मग पुन्हा एकदा विद्यार्थ्याच्या मनात प्रश्न येतो. मिडल स्टेज जे आहे ते मिडल स्टेजमध्ये आपण बघतो की 6वी, 7वी, 8वी हे विषय येतात. त्याच्यामध्ये सब्जेक्ट टीचर जे ते येतात. अमूर्त कल्पना ज्या काही असतात त्याच्या विषयातलं शिक्षण त्यांना म्हणजे ॲब्स्ट्रॅक्ट कन्सेप्ट जे आहेत त्या टप्प्यामध्ये येतील. सेकंडरी एज्युकेशन जे आहे ते 4थ्या टप्प्यामध्ये आहे. आणि हा स्टेज जो आहे हा साधारणतः 9वी ते 12वी पर्यंतचा स्टेज जो आहे ती आहे. मग याच्यामध्ये काय केलं पाहिजे तर मल्टीडिसिप्लिनरी स्टडी विथ ग्रेटर डेप्थ, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे विषय निवडण्याची मुभा जी आहे. हायर एज्युकेशनमध्ये जे मल्टीडिसिप्लिनरी म्हटलं आहे तशा प्रकारे त्याची एका अर्थाने आपण म्हणतो की पाया जो आहे हा या सेकंडरी स्टेजमध्ये घेतला जाईल. त्याचप्रमाणे याच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी असेल. म्हणजे आता आपल्या शाळेमध्ये कसं होतं की आपल्याला जो काही आराखडा दिलेला असतो त्याप्रमाणे अमुक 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 विषय, हे विषय सर्वांना कंपल्सरी असं नाही. मग या स्टेजमध्ये तुम्हाला फ्लेक्झिबिलिटी राहील, सब्जेक्ट निवडण्याचा चॉईस तुम्हाला राहील. याचबरोबरीने याच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट जो आहे ह्या स्किल डेव्हलपमेंटचा अंतर्भाव केला जाईल. मग स्किल डेव्हलपमेंटमध्ये आर्ट, क्राफ्ट आणि वोकेशनल. साधारणतः आपल्या डोक्यामध्ये स्किल डेव्हलपमेंटची काय कल्पना असते तर ITIचं शिक्षण म्हणजे स्किल डेव्हलपमेंट असं नाही आहे. तुम्ही आर्टचं शिक्षण आहे ते सुद्धा जर का आपण बघितलं तर ते सुद्धा स्किल डेव्हलपमेंट आहे. ITI सारखं वोकेशनल आहे ते सुद्धा स्किल डेव्हलपमेंट आहे. क्राफ्टमध्ये काही जणांना आवड असते तर ते सुद्धा वेगळ्या प्रकारचं स्किल आहे, त्याच्यामधून सुद्धा स्किल डेव्हलपमेंट होऊ शकते. मला वाटतं की अशा प्रकारचा विचार केला पाहिजे. आणि याच्यानंतर या टप्प्यामध्ये एक्झिट जी आहे ती 10वी नंतर आहे. म्हणजे 10वी नंतर बोर्डाची परीक्षा होईल, बोर्ड परीक्षा घेऊ शकतं. त्याच्यानंतर ज्यांना बाहेर जायचं आहे ते बाहेर जाऊ शकतात.
आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा री-एंट्री ॲट 11th. म्हणजे आपल्या डोक्यात जो गोंधळ आहे की आपण आता शाळेला जोडायचं ज्युनियर कॉलेज, काही ठिकाणी कॉलेजला आहे, तर महाराष्ट्रामध्ये मला वाटतं की पुन्हा एकदा शाळा कॉलेजला जोडलं पाहिजे, असं काही केलं पाहिजे का? तर मला वाटतं की त्याचा विचार सरकार करेल, पण तशी जोडण्याची आवश्यकता आहे का? तर नाही आहे, कारण 10वीची परीक्षा होणार आहे, बोर्डाची परीक्षा, आणि त्याच्यानंतर तुम्ही 12वीलाही जाऊ शकता. हे मला वाटतं की आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि 21st सेंचुरी स्किल्स जे आहेत ह्या स्किल्स त्याच्यामध्ये दिले जातील. आता ह्या सगळ्यामध्ये एक म्हणजे आपला सगळा जो अभ्यास आहे याच्यामध्ये जो विचार केलेला आहे, तर त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की आपण खूप विषय शिकवतो. म्हणजे खूप विषय शिकवतो म्हणजे शाळेमध्ये काय होतं, करिक्युलम कंटेंट जो आहे तो कमी केला पाहिजे. शाळेतला अभ्यासक्रमाचा साईज जो आहे हा कमी केला पाहिजे आणि त्याला आपण क्रिटिकल किंवा आपण त्याला म्हणतो क्रिटिकल थिंकिंग, एक्सपिरियन्शियल लर्निंग याच्यामध्ये कमी गोष्टी शिकवा, पण त्या डीप शिकवा, त्या चांगल्या शिकवा. कसं शिकवायचं हे शिकवा. नाहीतर त्या मुलावर आपण कॉग्नेटिव्ह लोड एवढा देतो की मग बस रे बस, तो कमी करा. त्यामुळे याच्यामध्ये शाळेमध्ये शिकवला जाणारा सिलेबस जो आहे थोडा कमी करण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीने ही पॉलिसी म्हणते कमी करा. पण त्याच्यामधून तो क्रिएटिव्हली कसा शिकेल, क्रिटिकली तो थिंक कसा करेल, एक्सपिरियन्शियल लर्निंग कसं म्हणजे तो स्वतः कसं शिकू शकेल ह्याचा विचार करा. इंटिग्रेशन ऑफ आर्ट अँड स्पोर्ट्स टू मेक लर्निंग इंटरेस्टिंग. म्हणजे साधारणतः म्हणजे मला शाळेपासून जी सवय आहे, चित्रकला त्याला ग्रेड द्यायची, स्पोर्ट्स त्याला ग्रेड द्यायची, त्याचा मुख्य शिक्षणामध्ये काही सहभाग नाही आणि तो चांगला खेळाडू असेल, चांगला चित्रकार असेल तरी त्याला काही व्हॅल्यू नाही. तर हे याच्यामध्ये इंटिग्रेशन होईल, म्हणजे आर्ट्सचे स्पोर्ट्सचे विषय जे आहेत त्याच्यामध्ये इंटिग्रेशन होईल. भाषांचा प्रश्न नेहमी विचारला जातो. आपण मला वाटतं की पॉलिसी काळजीपूर्वक आणि शब्द नीट बघितले पाहिजेत. 3 लँग्वेज फॉर्म्युला आहे तसाच आहे आणि कुठलीही भाषा फोर्स केली जाणार नाही. काही जणांना वाटतं की हिंदी भाषा फोर्स केली जाईल, असं कुठेही म्हटलेलं नाही आहे आणि त्यामुळे कुठलीही भाषा फोर्स केली जाणार नाही. 3 भाषा असतील, 2 नेटिव्ह इंडियन लँग्वेज आणि 1 इंग्लिश भाषा असेल. संस्कृतसुद्धा एक इंडियन भाषा म्हणून आपल्याला शिकता येईल. पॉलिसीमध्ये असं म्हटलेलं आहे, medium of instruction until grade 5 but preferably till grade 8 and above will be in home language, regional language. त्याने म्हटलं की ते असू शकतं, ते असलंच पाहिजे असं गरज नाही. मे असा त्याच्यामधला उल्लेख आहे, बायलिंग्वल अप्रोचसाठी आहे. आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे, म्हणजे जो आपल्याला साधारणतः महाराष्ट्रामध्ये प्रश्न येतो, प्रश्न काय येतो की आपलं मूल जर का मराठी मीडियममधून शिकलं तर त्याला इंग्लिश येणार नाही आणि मग आपण काय करतो की सरसकट त्याला आपण पहिलीपासून इंग्लिश मीडियममध्ये घालतो, पण आपण घरी मराठीमध्ये बोलतो, अवतीभोवती सगळं मराठीत चाललेलं असतं, त्याचं कन्फ्युजन होतं. त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की ऑल लँग्वेजेस विल बी टॉट विथ हाय क्वालिटी. सगळ्या भाषा तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या उच्च प्रतीच्या शिकवल्या पाहिजेत. अ लँग्वेज डज नॉट नीड टू बी मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन फॉर इट टू बी टॉट अँड लर्न वेल. म्हणजे मला स्पॅनिश आली पाहिजे तर मी पहिलीपासून स्पॅनिश भाषेमध्ये शिकलं पाहिजे का? अशी गरज नाही आहे. त्यामुळे भाषा शिकणं आणि भाषा शिकवणं आणि मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन ह्या 2 गोष्टी वेगळ्या आहेत, हे आपण बघितलं पाहिजे. फॉरेन लँग्वेजेससुद्धा आपण देऊ शकतो असं म्हटलं पाहिजे, असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. स्किल्सच्या बाबतीमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की स्किल्सचं इंटिग्रेशन जे आहे हे त्याच्यामध्ये केलेलं असलं पाहिजे. मॅथमॅटिक्स अँड कॉम्पिटेशनल थिंकिंग विल बी गिवन इन्क्रीज इन्फोसिस. हे थिंकिंग म्हटलेलं आहे, थिंकिंग म्हणजे मॅथ्स असं नाही, मॅथमॅटिकल अँड कॉम्पिटेशनल थिंकिंग हे त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. प्रत्येक मूल जे आहे त्याला एक फन कोर्स असेल, म्हणजे त्याला कार्पेंट्री असेल, इलेक्ट्रिक वर्क असेल, मेटल वर्क असेल, गार्डनिंग असेल, पॉटरी असेल. हे का? याचा उद्देश असा आहे की आपल्याला प्रत्येकामध्ये कुठलं ना कुठलं तरी कौशल्य असलं पाहिजे आणि आपण म्हणजे एक आपल्याकडे एलिटनेस वाढत चाललेला आहे. म्हणजे कॉम्प्युटरसमोर बसून केलेलं काम हे उच्च दर्जाचं, हाताने केलेलं काम हे कमी प्रतीचं, मग शेत असेल तर त्या शेतामध्ये जाऊन शेती करणं कमी प्रतीचं,
हात काळे करणं, हात खराब होणं हे कमी प्रतीचं, ॲप्रोच बदलला पाहिजे. आणि हे जर का त्या विद्यार्थ्यांवर च्या मनावर बिंबवायचं असेल तर आपल्याला शाळेमध्ये या प्रकारचे कोर्सेस, कार्पेंट्री वगैरे वगैरे सारखे जे आहेत, म्हणजे श्रमाचं पण महत्त्व आहे. आणि त्याच्यामध्ये कुठलं ते काम करतोय म्हणजे ते कमी दर्जाचं आणि मी ऑफिसमध्ये जाऊन करतोय कमी दर्जा, असं नाही. रिअल वर्ल्डमध्ये जरी आपण बघत असाल, ऑफिसमध्ये आपण गेलात, इंजिनियर असेल तर 15-20 हजारावर काम करतो, पण तोच ए सीचं मेंटेनन्स करणारा जो आहे, तो ए सीचा मेंटेनन्स करणारा आपल्याकडनं किती पैसे घेऊन जातो, प्लंबिंग काम करणारा आपल्याकडनं किती पैसे घेऊन जातो, कारपेंट्री वर्क करणारा त्याच्याकडे आपल्याला वेटिंग लावायला लागते, बाबा तू ये, नाही नाही मेरा वो साईट चल रहा है अभी नहीं आ सकता हूँ. म्हणजे लक्षात घ्या की आपल्याला विचार करत असताना समाज म्हणून सुद्धा दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. त्यामुळे हा दृष्टिकोन आपण ठेवला पाहिजे. प्रॅक्टिकल बेस करिक्युलम असेल 6वी आणि 8वीपर्यंत. याच्यामध्ये एक चांगली कन्सेप्ट लिहिलेली आहे की 10 तास जे आहेत हे बॅगलेस असतील आणि त्यांनी ते जे आहेत हे इंटर्नशिप करायचे. म्हणजे शाळेतल्या मुलांनी 10 तास जे आहेत ते 6वी आणि 8वीमधले जे आहेत हे लोकल वोकेशनल एक्सपर्ट, बघा किती आहे, म्हणजे त्याला जाणवलं पाहिजे की हा लोकल वोकेशनल एक्सपर्ट जो आहे, म्हणजे समजा एखादा हातमागावर काम करणारा असेल तर तो कसं करतोय, काय करतोय तो, असं त्या त्या ठिकाणी जे लोकल वोकेशनल एक्सपर्ट्स आहेत त्यांच्याबरोबर जाऊन ते काय काम करतात त्याचा अनुभव घेणं, अशा प्रकारचं त्यांनी म्हटलेलं आहे. अशाच प्रकारे 6वी ते 12वी सुद्धा करणार आहेत. त्यानंतर त्यांनी असं म्हटलेलं आहे की शाळांमध्ये प्रोजेक्ट बेस्ड क्लब असावेत, सायन्स सर्कल, म्हणजे ज्याला ज्या ज्या विषयामध्ये आवड असेल, मॅथ्स सर्कल असेल, म्युझिक असेल, डान्स असेल, लँग्वेज असेल, म्हणजे त्याच्यामधली जे कौशल्य आहेत त्या कौशल्याला विकसित होण्यासाठी आपल्याला हे मिळालं पाहिजे. इंट्रोड्यूस स्टुडंट टू नॉलेज ऑफ इंडिया, भारताच्याबद्दल नॉलेज ऑफ इंडिया, म्हणजे फक्त गीता, भगवद्गीता वगैरे नाही, तर वेगळ्या पद्धतीने मला वाटतं की नॉलेज ऑफ इंडिया. मग आपला उदाहरणार्थ आपण म्हणतो की आपलं शास्त्र किंवा आपलं सायन्स हे प्रगत होतं. म्हणजे आपण जर का आपल्या ट्रॅडिशनचा नीट विचार केला तर असं लक्षात येईल की 15व्या शतकापर्यंत आपला वर्ल्ड GDP मधला वाटा जो होता तो 35% इतका होता. मग का होता तो इतका वाटा? केवळ व्याकरणामुळे होता का, केवळ संस्कृत भाषेमुळे होता का, असं नाही आहे. मला असं वाटतं की त्यावेळेस आपल्याकडे असणारी स्किल्स ही जी होती ती खूप उच्च प्रतीची होती जगामध्ये असणाऱ्यांपैकी. म्हणजे मग आपल्याला लक्षात येतं की अरे धागा जो आहे ना तो भारतामध्ये आपण 120 वेगवेगळ्या वनस्पतींपासून आपण धागा बनवू शकतो. जेव्हा पाश्चिमात्य संशोधकांनी संशोधन केलं आणि त्या ममीज वगैरेचं संशोधन केलं, त्या ममीज ज्या कापडात गुंडाळलेल्या होत्या ते कापड भारतातून गेलेलं होतं. म्हणजे त्या काळातले स्किल्स जे आहेत हे आपले एवढे प्रगत होते आणि त्यामुळे आपण तेवढा सुबत्ता होती. आपल्याकडे धातू आणि धातूचा अभ्यास हा प्रचंड होता. मला वाटतं की ह्यासारख्या गोष्टी ज्या आहेत की ज्याच्यामध्ये आपण पुढे होतो, जी स्किल्स आपल्याकडे होती त्याच्याबद्दलचं माहिती जी आहे ही विद्यार्थ्यांपर्यंत देण्याची बँक ही कन्सेप्ट आत्ता आलेली नाही. पूर्वीच्या काळीसुद्धा बँक, व्याज वगैरे सगळं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो एक त्यांचा थिसिसचा विषय होता, रिसर्चचा विषय, तो इंडियन रुपी होता, पण त्याच्या अगोदर त्यांनी विषय जो घेतलेला होता तो एन्शंट इंडियनमधला फॉरेन ट्रेड आपलं कसं होतं, ट्रेड कसं होतं. आणि त्या काळामध्ये आपण जे बघतो की त्यामध्ये आपल्याकडे स्किल एवढे होते तर बाहेरून लोक यायची आणि ट्रेडिंग आपलं चालायचं. ते ट्रेड कसं चालायचं, काय करायचं, त्याच्यावर त्यांनी संशोधन केलेलं आहे. आणि त्याचा सगळा आपल्याला जर का संशोधन वाचायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अप्रकाशित जे काही साहित्य आहे त्या साहित्यावर इंटरनेटवर अवलंबून म्हणजे तिथे अवेलेबल आहे, ते आपण बघू शकता. त्यामुळे मला वाटतं की स्किल एज्युकेशनचं महत्त्व कमी झालं, पण त्या स्किलमुळे आपण जगामध्ये सर्वात पुढे होतो. आता आपण बघतो की त्यानंतर इंग्रजी शिक्षणाची पद्धत आली, सर्वांना समान शिक्षण, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, स्किल आपले गेले खाली, स्किलचं महत्त्व गेलं, बाबू होण्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट वाटायला लागला. असं होऊ नये, त्याच्यामुळे मला वाटतं की आपल्याला स्किल बेस एज्युकेशन जे आहे हे देणं आवश्यक आहे. आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे व्हॉट इज राईट, हे सुद्धा विद्यार्थ्यांना शिकवण्याची गरज आहे. माझा वेळ संपत आला आहे त्यामुळे मी जरा पटकन संपवतो. व्हॉट इज राईट म्हणजे काय?
तर व्हॉट इज राईट म्हणजे आपल्याला असं लक्षात येत असेल की पंचतंत्र, हितोपदेशक, जातक कथा याच्यामधून सुद्धा एक इन्फॉर्मल लेअर आहे शिक्षणाची. म्हणजे एक गोष्ट सांगितली जाते व्हॉट इज राईट म्हणजे 4 ब्राह्मण असतात समजा, ते 4 ब्राह्मण जंगलातून जात असतात, 3 ब्राह्मण हुशार असतात, एक बिचारा असाच थोडासा कमी हुशार असतो. तर ते मेलेल्या सिंहाला बघतात. 3 जण आपल्या ज्ञानाचं प्रकाश म्हणजे ज्ञान प्रदर्शित करायला जातात की मी माझ्या मंत्रांनी याला जिवंत करू शकतो. जो कमी हुशार असतो ब्राह्मण तो म्हणतो काय की अरे याला जिवंत करू नका, तुम्हाला खाऊन टाकेल, तुला काय कळतंय म्हणाले. मग हे ते मंत्र वगैरे म्हणायला लागतात. हा जो कमी हुशार असतो तो जाऊन झाडावर चढून बसतो. हे त्यांच्या मंत्र सामर्थ्यांनी जिवंत करतात. जिवंत केल्यावर तो सिंह त्या तिघांना खाऊन टाकतो. म्हणजे आपल्या नॉलेजचं उपयोग कुठे करायचं म्हणजे व्हॉट इज राईट म्हणजे हे इन्फॉर्मल एक लेअर आहे आपल्याकडे शिक्षणाची. ते पंचतंत्र असेल, हितोपदेश असेल, जातक कथा असतील तर त्याच्या माध्यमातून मिळतं. ते पण आपण बघितलं पाहिजे. त्या पद्धतीने मला वाटतं की आपण जर का या शिक्षणाचा विचार केला तर असेसमेंट जे आहे, शेवटचा मुद्दा आहे असेसमेंट. हे असेसमेंट आपण मला वाटतं की समेटिव्ह असेसमेंट घेतो तेव्हा आपण फॉर्मॅटिव्ह घेतलं पाहिजे. समेटिव्ह असेसमेंट म्हणजे काय, वर्षाच्या सुरुवातीला एक परीक्षा आणि त्या परीक्षेच्या आधारावर त्याचं सगळं आपण यश अपयश हे करतो. त्यांचं म्हणणं आहे असं घेऊ नका, तुम्ही परीक्षासुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने घ्या, असेसमेंट त्यांचं वेगवेगळ्या पद्धतीने घ्या. कोरोनाच्या काळात आपण असेसमेंट खूप सोपं केलं, तो पास कसा होईल हेच बघितलं आणि तो तसाच पुढे गेला. त्याला तशीच अपेक्षा वाटायला लागली की असंच असलं पाहिजे. असं नाही. असेसमेंट करत असताना मला वाटतं की त्या शिक्षकाला त्या विद्यार्थ्यांचं असेसमेंट म्हणजे काय करायचं आहे, विषय त्या विद्यार्थ्याला किती कळला आहे, म्हणजे त्याला कन्सेप्ट कळला आहे पण त्याचं ॲप्लिकेशन करता येतं का, तो ते नॉलेज रिफ्लेक्ट करू शकतो का. म्हणजे प्रश्न असे वेगवेगळ्या प्रकारचे विचारले पाहिजेत आणि त्यामुळे आपलं असेसमेंट जे आहे ते बदललेलं असलं पाहिजे. यापुढे आपण लक्षात घेतलं पाहिजे म्हणजे आपल्या मुलांची गडबड कुठे होते. म्हणजे आपल्याला लक्षात येतं साधारणतः मुलं 10वीपर्यंत आली की त्याच्यानंतर ते बेचैन होतात, पालकही बेचैन होतात आणि ते असं म्हणायला लागतात आता की अरे आता काहीतरी आपण वेगळं केलं पाहिजे कारण माझ्या मुलाला NEET नीटमध्ये बसायचं आहे, माझ्या विद्यार्थ्याला IIT JEE CET वगैरे वगैरेमध्ये बसायचं आहे. आता जर का आपण ह्या सगळ्यांचा सिलेबस बघितला तर सिलेबस तो सारखाच आहे, फार फरक नाही आहे. बदलतं काय, प्रश्न विचारण्याची पद्धती बदलते. मग आपण त्याला समेटिव्ह असेसमेंटमध्ये ठेवल्यामुळे सातत्याने त्याला त्या प्रकारची विचार करण्याची सवय लागलेली आहे, घोका आणि ओका. आपण म्हणजे आपल्याला बदललं काय पाहिजे, आपल्याला आकाश पिकाश कुठले तरी क्लास लावण्याची गरज नाही आहे. आपल्याला शाळेतली असेसमेंट करण्याची पद्धती, शाळेतली टीचिंगची पद्धती ही बदलली पाहिजे. आणि ही पॉलिसी हेच म्हणतं की या प्रकारे तुम्ही बदला, थोडा कमी सिलेबस करा, आहे त्याच्या 25% कमी शिकवा, काही प्रॉब्लेम नाही, पण ते त्याला नीट शिकवा, ते कसं शिकायचं हे शिकवा, हे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे आपल्याला असेसमेंटची पद्धत जी आहे ही असेसमेंटची पद्धत बदलायला लागेल. येणाऱ्या काळामध्ये बोर्डाच्या परीक्षेत पास नापास एवढंच महत्त्वाचं राहणार आहे. कारण जर का आपण उच्च शिक्षणाकडे गेलात तर प्रत्येक ठिकाणी त्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या परीक्षा द्यायला लागतील. मग आता जसं आपण बघतो की यावर्षी सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला प्रवेश द्यायचा असेल तर कॉमन युनिव्हर्सिटी एंट्रन्स टेस्ट CUET दिलेली आहे. तर त्या CUETच्या माध्यमातून प्रवेश दिले जातात. याचा अर्थ आपल्याला आपली असेसमेंट पद्धत, टीचिंग पद्धत ही आपल्याला बदलायला लागणार आहे. कारण बोर्डात फक्त पास नापास हेच मला वाटतं राहणार आहे. त्याचा आपण मला वाटतं की विचार केला पाहिजे. आणि आपण शिक्षक, संस्थाचालक म्हणून आपण सर्वांनी पुढे येऊन ही सगळी आव्हानं जी आहेत ही आपण पेलली पाहिजेत. नाही तर होईल काय पुढे जाऊन की कसं शिकवायचं ह्या विषयामध्ये फिनलंडमधली लोकं येतील आणि ती आपल्याला शिकवायला लागतील की असं शिकवायचं. आपल्याला त्याची गरज आहे का, नाही. कारण आपण जर का बघितलं तर एज्युकेशन इंडस्ट्री म्हणजे एज्युकेशन ही आपण सेवा म्हणून मानतो, बरोबर आहे, पण अनेक वेळेला आपण जर का बघत असू तर त्याची इंडस्ट्री आता झालेली आहे. ते सत्य आपल्याला नाकारता येत नाही. आणि ही खूप म्हणजे ज्याच्यामध्ये आपण म्हणू की 15 लाख कोटी रुपयांची इतकी मार्केट आहेत, लोक इतके करतायत. म्हणजे आपण कशी बघूया, बैजू आला की नाही, बैजू शिक्षक आहे का, नाही, त्यांनी शोधलं की अरे हे तुमच्यामध्ये कमी आहे, हे मी देतो, इकडे या.
शाळेमध्ये आपण जर का चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं, एक्सपिरियन्शियल लर्निंग दिलं, तो देतोय असं मला वाटत नाही, माहिती नाही, पण त्या पालकांचा विश्वास बसेल, कोचिंगचं प्रमाण कमी होईल, मग ह्या IITच्या कोचिंगचं प्रमाण कमी होईल, तर मला वाटतं की आपण मिनिंगफुल शिक्षण जे आहे ते देण्यासाठी, कारण एवढी मोठी बाजारपेठ आहे, त्यामुळे सगळ्या जगाचं लक्ष आपल्या बाजारपेठेवर आहे की अरे इथे इतके विद्यार्थी शिकतात, अशा अशा प्रकारचं आहे. आता त्या 15 लाख कोटीमध्ये बाजारपेठेमध्ये आपण काय करणार आहोत, आपण विकास कसा करणार आहोत, हे खूप महत्त्वाचं आहे. मला वाटतं की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे, ह्या धोरणाने आपण आपल्याला शिक्षणाकडे बघण्याची दृष्टी बदलण्याची संधी दिलेली आहे. सुरुवातीच्या काळामध्ये काही ना काही प्रश्न येतील, काही ना काही कसं बदलायचं, कारण जडत्व असतं आपल्या प्रत्येकामध्ये की नाही. आपल्याला कोणालाही बदल नको असतो, जसं चाललंय तसं चालू दे, माझी रिटायरमेंटची 5 वर्ष राहिलीत, आता कुठे मी नव्याने शिकू, का बदल करू, कशाला आलं माझ्याच काळामध्ये हे, मागच्या वर्षी माझी मैत्रीण रिटायर झाली सुटली, माझ्याच नशिबात का आलं, असा विचार करू नका. मला वाटतं की या बदलाला सामोरं गेलं तर आपल्याला, मला वाटतं की आता मंथा सर आणि कुलकर्णी सर जे आहेत हे हायर एज्युकेशनबद्दल सांगणार आहेत. शाळेतला पाया जर का नीट राहिला तर हायर एज्युकेशनमध्ये त्या विद्यार्थ्यांची एम्प्लॉयबिलिटी वाढून ते काही ना काही काम करायला तयार होतील. त्यामुळे शालेय शिक्षण आपल्याला नीट करणं, क्रिटिकल थिंकिंग वगैरे सारखे जे विषय आहेत ते आणणं खूप आवश्यक आहे. मला वाटतं की मी थोडा आपला वेळ एक्सटेंड केलेला आहे, पण मी या ठिकाणी थांबतो. सांगण्यासारखं भरपूर काही आहे, पण मला वाटतं की आपण प्रश्नोत्तराच्या काळामध्ये किंवा नंतरही आपण या संदर्भातली सगळी माहिती घेऊ. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद. सर धन्यवाद. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करताना शालेय शिक्षणामध्ये असलेले विविध कंगोरे आपण अतिशय उत्तम पद्धतीने सर्वांसमोर मांडले आहेत. प्रश्नोत्तरांमध्ये आपल्याला अजून त्याबद्दलचे प्रश्न घेता येतील. धन्यवाद पुन्हा एकदा. यानंतरचे आपले वक्ते आहेत डॉक्टर एस मंथा, माजी चेअरमन अखिल भारतीय तांत्रिक शिक्षण परिषद नवी दिल्ली. सरांचा विषय आहे अखिल भारतीय स्तरावर तांत्रिक शिक्षणात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची आव्हाने. मी पाध्ये सरांना विनंती करते की त्यांनी सरांचा सन्मान करावा आणि मी कोमल सरांना विनंती करते की त्यांनी सरांची ओळख करून द्यावी. नमस्कार. डॉक्टर एस मंथा हे आजच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण चत्रासरता लाभलेले व्याख्याते आहेत. ते भारतीय शिक्षणतज्ज्ञ आणि प्रशासक आहेत. सर सध्या बँगलोर येथील नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ॲडव्हान्स स्टडीज या संस्थेत सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत असून सर राष्ट्रीय तांत्रिक समिती, नॅशनल सायबर सेफ्टी सिक्युरिटी स्टँडर्ड्सचे प्रमुख आहेत. तसेच सर महाराष्ट्र सरकारसाठी IT तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. सरांचा जन्म महाराष्ट्रात मुंबईमध्ये झाला. सरांनी बडोद्याच्या महाराजा सयाजीराव विद्यापीठातून मेकॅनिकल अभियांत्रिकीमध्ये पदवी प्राप्त केली आहे आणि मुंबईतील VJITमधून यांत्रिक अभियांत्रिकीमध्ये पदव्युत्तर पदवी प्राप्त केली आहे. सरांनी मुंबई विद्यापीठातून कंबशन मॉडेलिंगमध्ये PhD प्राप्त केली आहे. सर अखिल भारतीय तांत्रिक शिक्षण परिषदेचे माजी अध्यक्ष म्हणूनही कार्यरत होते. या संस्थेमार्फत उच्च शिक्षण विभागाच्या अंतर्गत तांत्रिक शिक्षणासाठी राष्ट्रीय स्तरावर सरांनी अनेक गव्हर्नन्स असे उपक्रम राबवलेले आहेत. सरांनी राष्ट्रीय मान्यता मंडळाचे अध्यक्ष आणि मुंबईतील SNDT महिला विद्यापीठाचे उपकुलगुरू पद म्हणूनही कार्यभार सांभाळला आहे. यापूर्वी सर VJITमध्ये रोबोटिक्स, कंट्रोल थिअरी आणि AIचे प्राध्यापकही होते. KL विद्यापीठाचे ते कुलपतीही होते. 2012मध्ये विश्वेश्वरय्या टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी कर्नाटक आणि 2014मध्ये महाराष्ट्रातील DY पाटील इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीद्वारे त्यांना मानद डॉक्टरेट पदवी डॉक्टर ऑफ सायन्स प्रदान करण्यात आली आहे. सर 3 पुस्तकांचे लेखक असून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय जर्नल्स आणि कॉन्फरन्समध्ये सरांची 280हून अधिक प्रकाशने आहेत. सर राष्ट्रीय कौशल्य पात्रता फ्रेमवर्कचे लेखक आहेत. सर हे कर्नाटक कौशल्य विकास प्राधिकरणाचे सदस्य आणि आंध्र प्रदेश सरकारचे सल्लागार होते.
सध्या सर महाराष्ट्र सरकारची उपकंपनी असलेल्या महाराष्ट्र स्टार्टअप नॉलेज सेंटरचे CEO आहेत. सरांना अनेक पुरस्कारांनी सन्मानितही करण्यात आलेलं आहे. सन 2002 मध्ये सरांना सर्वात प्रतिष्ठेचा मानण्यात येणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्रातील उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार देऊनही गौरवण्यात आलेला आहे. कार्यक्रमाची पुढील सूत्रे मी डॉक्टर प्राजक्ता परांजपे यांच्याकडे सुपूर्द करतो. धन्यवाद कोमल. कार्यक्रमाचे तिन्ही सत्र झाल्यानंतर सगळ्यांसाठी जेवणाची सोय केलेली आहे. थोडंसं आपण पोडियममध्ये घेतो आहे कारण लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये हा डेस्क थोडा साईडला जातो आहे. तेवढा फक्त 2 मिनटं आम्हाला द्या. नमस्कार and good morning. मी मराठीत बोलू शकतो पण माझ्या मराठी is not as fluent as yours. म्हणून मी इंग्रजीत आणि हिंदीत बोलेन. परवानगी असेल नसेल काही. Thank you. The original document on national education policy was almost 600 pages, and the version that is available on the education department portal now is about 80 odd pages. If you have read the original document, there is a lot of effort that is made to show the spirit of education. The larger spirit of education is Ano Bhadra Krutavo Yantu Vishwataha. Ano Bhadra, let noble thoughts come. Krutavaha Ayantu Vishwataha. From all over the world, let all the noble thoughts, good thoughts, अच्छे विचार हमारे मन में आए. That is the spirit of education, and that is what is tried in the document. The second feature of that document was fundamentally Atmanirbharta. Whether it's faculty, whether it's students, whether it is the society, or whether it is the industry with which the students will have to interact at some point of time. So, sarvam paravasham dukkham. Anything that is in control of others will cause pain. And sarvam atmavasham sukham. Anything that is there within our control will always give you happiness. So the entire document will somewhere keep these two slides, whatever I have shown in the two slides, in mind. And the thrust of the document is towards setting certain principles and how we implement, how we could,
look at implementation. Though implementation is not a part of that document, we need to understand that there are a set of principles, directive principles, as we find in the Constitution, which are there within the document. We need to figure out how we will implement them. So the document talks of, there are two things. One is the intent, the other is the content. Intent means मेरा इसमें क्या व्यू हो सकता है, मेरा क्या रिस्पॉन्सिबिलिटी हो सकता है वगैरह. And content is the content, is the body of the document. Both are good. The intent is good, the content is good. Probably we will have some challenges in implementing it. So rather than getting into the whole document, I mean, many of you must have read the document, or maybe you have read different articles, different, opinions about the document. But at the end of the day, we need to understand how we will implement the document. So therefore, what I will do is not go through each statement of that document and then say, that will become like a sermon. Rather than doing that, I'll state some activities of the document and then show how possibly we could implement them. So there are foundational pillars: access, equity, quality, affordability, and accountability. एजुकेशन सभी को मिलना चाहिए, उसी तरह का एजुकेशन सभी को मिलना चाहिए. अफोर्डेबल होना चाहिए एजुकेशन, बहुत एक्सपेंसिव नहीं होना चाहिए. एंड अकाउंटेबिलिटी, जो मकसद से एजुकेशन हम लोगों को देते हैं, जो शिक्षा हम लोगों को देते हैं, उस मकसद का हमको ख्याल रहना चाहिए ऑलवेज. There are 4 things in the document. 4 important points in the document. The first is the academic bank of credits. आपने बहुत सारे न्यूज़ आइटम सुने होंगे, पढ़े होंगे. Academic bank of credits is one. The second is multi-point entry exit. The third is the personalization of education. And fourth is the lifelong learning. Okay, these are the 4 मुद्दे हैं उस डॉक्यूमेंट में. और इम्प्लीमेंटेशन के तहत इन चारों मुद्दों को हम अच्छी तरह समझना चाहिए. Our higher education system is very large. We have, yesterday's count was 1,056 universities in the country and about 45,000 colleges. Out of this, 350 odd universities are affiliating types. And out of these 45,000 colleges, about 35,000 colleges are affiliated to these universities. So we have a large affiliation system. And we need to understand this because autonomy is a very big mudda within the document. Before understanding the document, we need to do a reality check. आज हमारे पास क्या है और क्या नहीं है. So this is the reality check. What is that? More than 60% of our population is below 30 years of age. We have a demographic advantage. Young population है हमारे पास. But that also can be a double-edged sword. If you cannot provide opportunities for them, they can cause trouble to the overall development of the country, of the nation. So, इन बच्चों को एजुकेशन देना चाहिए, सही मात्रा में देना चाहिए, और उनका education should lead to certain meaningful job. Okay? There are 2 things that I want to tell here. Traditionally, our universities were never
built for the purpose of guaranteeing a job. Universities were never into guaranteeing jobs. Their job is not that. Their job is to create the skills required so that the students who go through the education will find an appropriate job. So it is the universities have a job of giving skills, giving reasoning skills, logical skills, rational skills, and so on. And certain core domain knowledge, expertise. But today we have reversed the paradigm. Any institute if you go, their USP is placement. मेरे students 100% placement हो गया, 90% placement हो गया. This is what happens. But that is the changing times, changing society, so that's fine. And therefore, while implementing the national education policy, we need to look at that placement aspect very closely. As you know, Sarva Shiksha Abhiyan, Rashtriya Madhyamik Shiksha Abhiyan, their funding went down in the past years. NCERT, SCERT, they must address some of the concerns, and so on. Emphasis on foundational literacy, numeracy, rigid separation between academic streams. हमारे यहाँ education and vocational skills, ये दोनों separate किया गया था for many years. हालांकि वो वैसा होना नहीं चाहिए था. Education and skills must be institutionalized in the system. National Skill Qualification Framework, of which I am the author, we created it in AICTE. It was earlier called National Vocational Education Qualification Framework. Later on, because of Ministry of Labor and Ministry of Education, it was termed National Skill Qualification Framework. The idea of NSQF was fundamentally to bring skills and education together, but NEP talks about these issues, and the multiple entry exit is a part which is very similar to NSQF, and that is what is proposed within the higher education system. Of course, to do all this, there is a lot of funding required. There is a lot of money that is required. If you bring in any change, money is required. 6% GDP was spoken about in the first policy as well. And we are still talking of 6% GDP. But if you look at the actual figures, we spend about 3 to 3.5% of the GDP. So there are a lot of work to be done. A lot more funding needs to come into higher education. Like I said, policy attempts to set economic directions through the delivery of education for Atmanirbharta. So that's the reason I said in the beginning I showed you a certain slide. I'm not going into this reform the schools, reform, because the gentleman before me, he has already addressed the school issue, so therefore I will skip this part. There is a debate within the NEP for English versus the others. Of course, the local language must be promoted. There is a good provision within the NEP which says that education must be provided within the local language. But we also need to connect the industry, because when I am educated in a certain local language, it is possible that my mobility is restricted. So when I go to another state, there is a problem of conversation. So some of these things will have to be addressed, which means that even when we are doing the education in a local language, we must give some adequate importance to learning in English. So English must be there as a language so that it acts like a bridge. Probably English, mother tongue, and Sanskrit
would have been a better combination, because Hindi, even otherwise, is a derived concept from Sanskrit. Now we come to higher education. There are certain provisions within the NEP. I have given you the provisions, and the slides after this will tell you how we go about implementing some of these things. GER in higher education is to be raised to 50 by 2035. GER today is 27.1. GER is what? Gross enrollment ratio. Okay. How do we understand gross enrollment ratio? If there are 100 students who are eligible to go to higher education college, who are eligible to go to college, right? Higher education, or after 12th. If there are 100 such students, today 27 students go to college, higher education college, right? Then what are the other 79, 70, whatever, what are they doing, 74 students? What are they doing? They are probably dropping out and working somewhere. They have to make some money, or they have to support their families. Therefore, they have to work during the day, so they can't attend the college. And there are also numbers which are probably not interested in the kind of education that we are giving today. Your art, science, commerce, engineering, they're just not interested in that. So they don't go to college. These are the two main reasons for not going to college. Now, how does the NEP address this? There are ways of doing that. 3.5 crore seats to be added to higher education. It's not easy. You can't build, if I assume that I need to double the GER, though it is not linear, though the equation is not linear, I will need to double the number of students. That is a requirement. So I need to double the number of institutions that I have, brick and mortar. All this construction, so many 45,000 colleges we have, maybe tomorrow I'll need 1 lakh colleges. Just not possible, not workable, right? Besides that, I have 1,000 odd universities. I can't double that. There's a lot of investment required, huge expenditure involved. So that is just not workable. So what is to be done? If you have heard the budget of the current financial year, they have also announced the setting up of a digital university. All this is a part of the NEP. What is a digital university? You create a digital technology platform on which you create an ambience that appears in a traditional institution or a university. How it is done is a different story. But the idea is that students, even if you double the number of institutions, there is no reason why these students will get into the colleges. They are anyway outside the college today. So it is not that they don't get an opportunity to get into a college, that they're not doing it. Their problems are different. So they will need flexibility of time. They will need flexibility to learn at their own pace. They want the cost of education to come down. So they are the reasons for the digital university to come up. Now, digital university has multiple functions. Your college also can become a part, assuming there is a digital university platform, technology platform. Any university can become a part of that. It is agnostic of boundaries, it's agnostic of discipline. It doesn't depend on anything. It's a technology platform on which a Mumbai university can sit, on which a Pune university can sit, on which any university can sit. For that matter, any institution can sit and give their content, their
whatever, right? They can create their content, they can get third-party content, put it on that, platform. All that is required is you create multiple instances of that. One instance will look like Mumbai University, the other one will look like Pune University, and so on. So when a student comes on the platform, he is actually looking at a Mumbai University platform. He is actually looking at a Pune University platform. Okay? And the working professionals also can come, they can reskill, they can upskill. So there are smaller courses, modular courses available on the platform. So it serves several purposes. And when all the students, those students who are remaining outside the college today, if they can enroll on this platform, then automatically over a period of time your GER will go up. Obviously, what is the kind of education you give on this platform is a matter of concern. That is a matter of detailing. Then you have multiple higher education curriculum to have flexibility of subjects. 3-4 slides after this will tell you what is that flexibility that I am talking about. Today, your curriculum is absolutely rigid, structured, and rigid. In fact, choice-based credit system was given, but I am sure no college really follows choice-based credit system. They tell the student, this is what is available, you take it or leave it. So completely choice-based credit system is a part of NEP. Without that, the functionality of an NEP will be questioned at some point of time. So what should happen? You should have prerequisites. From your curriculum, you identify certain subjects as you have to do, right? They are prerequisites to something that you do later. And then you have core subjects. There are certain, if you are teaching commerce, finance, there are certain core subjects that define finance and they must be there. And the prerequisites will define that core. And then you have electives. And you have multiple electives which define the industry, which define the connect with the industry. So those electives must be there. And between this combination, a student must have completely choice-based credit system. Anything that he takes, appropriate credits must be there. Those credits must be given. So that kind of flexibility must be there, which means that if you have one financial accounting professor, then maybe you will need, different people with different expertise so that you can give multiple subjects, multiple courses in finance to the students as optionals, as electives. And on the digital platform, it's not necessary that the center must create a digital platform. Every university can do, your institution can do. So once that happens, you provide the digital content on the platform. If you do not have a specialized teacher, let them be provided as audit courses or maybe 4-credit courses. UGC allows 40% of your curriculum to be done online anyway. So you can judiciously find out which are those courses. You have Coursera, you have Udemy, you have edX. There are 20 other players in the market who provide good digital content from professors across the world. That's the best content that is available. So suppose you create your own digital platform, you port that content on it, you get certain specialists to handhold your students, train your teachers in that process, and the second cycle will be taken over by your teachers. So there's a lot of activity that is required from the management side and also required from the faculty side. If you do not do that, then you go back to your structured proposition. So I have only these teachers, I can teach only this. Forget about choice-based credits. What is choice? Where is the choice? So therefore, you have to build that choice, and the flexibility comes from that choice. So if a student wants something to be done from, let's say, photography, along with his commerce subjects, it should be allowed.
And if you have read the McKinsey report, what it says is every student to succeed in time, in future time, will require two, expertise areas, not one. By doing your commerce or engineering or science or whatever, you get one expertise area, assuming that you are reasonably good in that. What is the second one? The second one can be anything. If you are good in music, develop that. If you are good in French speaking, develop that. Don't leave that because you do not know when you will need the second one for survival. Okay? You must have seen that during the COVID times. So, affiliation system to be removed in 15 years with graded autonomy to college. Sorry, I have jumped here. Multiple entry exit to be allowed. What is multiple entry exit? Today, you have a 3-year bachelor's program. In engineering, I have a 4-year bachelor program. In architecture, they have a 5-year bachelor program, and so on, right? NEP says that it should be a 4-year bachelor program, right? What do I do? And why do you need all this? The idea is, if I enroll and find difficulty in continuing, maybe because I don't have the money, or I feel bored about what is being done in the class today, so I want an off. Today, if you leave after 1 year of 12th, then your qualification is still 12th. And in the final year, if you don't give one exam, or maybe there is a allowed to whatever, if you have that, then your qualification is still 12th. So if you go for an employment, it is only 12th that you will be judged. And in spite of your saying that I have only one course left or one subject left. NEP addresses that problem. So after every year, you can drop out means you should have competency-based skills at that level. So you should go back, rework on your curriculum, and create those competency-based skills at the end of every year. So it is not business as usual. It is not, teaching whatever you are doing today. And if he wants to leave after 1 year, let him leave. That is not the spirit of NEP. Why should he leave? He will not leave because he will not get a job, because he doesn't have any skills at that place. So you need to redefine your curriculum to build competency-based skills. Now, competency-based skills means what? Which competence? There are multiple competencies that are there in the market. So that will define the electives that you are talking about within the curriculum, the flexibility that you are talking within the curriculum, the level of skills that you build within the curriculum, and the mapping that you do with the industry. So without a mapping that you do with the industry, in order to understand the job roles that you have within the industry, you cannot go back and realign your curriculum. So all this must happen together, which means that I will allow a student to drop out after 1 year or 2 years, 3 years, whatever, with the full understanding that the skills that he has got at that level will fetch him a meaningful job. If I don't do that, it is business as usual. Today also you're doing it. Tomorrow you'll continue to do it. Right? So that is multiple entry, exit. So you can come back again, make some money outside, maybe make yourself a little more, better tuned, and then rejoin your registration stage, and you rejoin the system and complete your thing. Which means technically, now what I'll need is, if I extend this analogy a little more, I can drop out after 1 semester also, right? I can take 2 courses in a particular semester, which has 6 courses, 6 subjects. I can do only 2 and leave. My registration stays, I can come back, complete, and so on. Technically, it's possible.
All that the university has to do is enable this mechanism. The NEP fundamentally speaks of that. But how do I work it? Which means that we are now coming to personalization of education. We are now personalizing the education. You are allowing the student to learn at his pace. You are learning him to get out at his pace and be comfortable with what he is studying, study whenever he wants, things like that. For that to happen, you need credits. So whatever you pass, I have to credit that. You already have a credit-based, choice-based credit system, though the implementation is a question mark in many of the institutions, okay? But a course has 3 credits, 4 credits, whatever. This is all based on the Carnegie Mellon University credit system, okay? Which says that if I spend 1 lecture hour in the classroom, I get 1 credit, synchronous learning, teacher, student, amne-samne. And if I do a practical work or a lab work for 2 hours, I get 1 credit. This is a normal standard practice. So I may have a 3 credit program, I may have a 4 credit program and so on. This semester I do 2 courses, I get 3 into 2, 6 credits. So I have a bank, like I save money, I have now an academic bank in which my 6 credits go. So like that, if your degree program needs 100 credits, whenever I complete my 100 credits, I'll get a degree from the place where I have registered. So why should you push me into structured learning? 3 saal mein khatam karo, and so on. Okay? This is one part of the story. In personalized education, it is also possible that I want to learn mathematics from Delhi University. I want to learn physics from Mumbai University. I want to learn accountancy from Pune University, and so on. Right? Possible. Personalized education. You should allow me to do things as I want. Student-centric system. NEP has student at the center. Okay, not the teacher. Teacher doesn't decide what he will learn. He will decide what teacher will teach. Okay? Now in that case, if such combinations are required, first of all, collaboration is required. Pune University, Mumbai University, Delhi University, they all have to collaborate, first of all. Get into some MOU and say that I will recognize your credits, you will recognize my credits, things like that. All that has to come on paper. And then the student will be allowed to register with anybody and get those credits, accumulate in the bank, and over a period of time he will have to satisfy those prerequisites, score, you know, oh आओ जाओ घर तुम्हारा और खाओ पियो बर्तन हमारा, ऐसा नहीं है. You know, they will have to figure out what are those prerequisites. All that depends on the universities in which the MOU is signed. So he gets to do personalized education. Okay. Now there is one other problem in this. If I have today, how do I pay my fees? I pay the fees of maybe 25,000 rupees per annum to my college for 3 years, and I get my degree. And then I pay some incidentals, exam fee, all that, right? Tomorrow, in a personalized education system, I'm getting 10 credits from Pune University, 15 credits from Delhi University, and so on. Now what is the tuition fee? So therefore, and who pays whom? So therefore, credit becomes extremely important now. So in NEP, when you progress, credit assumes all the importance. So therefore, your credit-based, choice-based credit system becomes extremely important. You need to understand that, implement that properly. So my fees will now be charged not on my commerce or science or whatever. It will be charged on the number of credits that each credit will have a certain fee. So if I say that my credit in engineering is 10,000 rupees, my credit in science is maybe 8,000 rupees,
whatever. And if my program is 100 credits, multiply by 8,000. That's the fees that you charge. And when you transfer credits, this is the money that goes to that institute. If he is registered for 4 credits, he gets 4 multiplied by that credit value, that goes to the institute. So that is the fund. So there are a lot of changes that will happen over a period of time. Then rest of the things, there is a research foundation to be established, very good. Then National Higher Education Regulatory Council, part of, this is all work in progress, it's happening. Probably by the year end, something will happen on this. Then merging of AICTE, UGC, obviously there are some overlapping conditions, overlapping things and so on. But having said that, the technology has also grown massively in the past, and each discipline must have its own, requirements preserved, and therefore the structure of Higher Education Council will determine what will happen there. So, in order to do all this, now what does the student require? So I said next few slides will tell you how the students should, or how the curriculum should be looked at in order to follow the NEP main principles. Critical thinking, creativity, scientific temper, communication, all that you read there, they are very, very important. Now, so there are not the hard skills, the soft skills are also important. So your curriculum in some way should address these problems. And one of the most important attribute that is required, which I have not deliberately mentioned here, is cognitive flexibility. Which means what? Today, there is a shelf life for the skills that I have. If I learn something today, its value may be for the next 3 years. It changes. I need to acquire different skills. So there is a shelf life. And there is also a shelf life of technology. Today people are talking about artificial intelligence. Tomorrow people will talk about machine learning, will talk about deep learning. They're all part of AI. But the technology is moving fast, and it also has a shelf life. So therefore, I have to be flexible enough to fit into different situations in the industry, which calls for my cognitive flexibility. Am I flexible enough to move into different conditions as the technology is changing? Am I good enough to acquire new skills? Things like that. So your curriculum, your effort in the college, in the institution, should be to see that the students acquire these skills. By what? You will have to figure out. Then the teaching methodologies have to change. It is, like I said, it is not business as usual. When you move into a 4-year program, you need internships, you need to build, what is that multi-point entry exit? You need to create, skill-based education. Some skills must be there, otherwise why should he leave? So in doing that, your pedagogies must change. The way you teach, the way you address, the way you conduct lectures. So teacher's job in NEP will not be only teaching, that will reduce. The teacher will have to become a mentor, he will have to become a guide, and so on. So there is a lot of material available outside. So teacher should be able to tell the student where this material is available and handhold him on that material. So it is not classroom teaching that will keep you going. So there are several pedagogies. I've just listed out from ancient times. You have Shravana Vidhi, you have Manan Vidhi, you have Nididhyasa Vidhi, and so on. There are several of them. But if you read the first one and the last one, there is Shravana Vidhi, which means listening attentively to what the Guru says. That is what is happening in the class today, in the classroom. And the last one, Upadesha Vidhi. The teacher is giving some Upadesh, student is listening. Maybe he follows, maybe he doesn't follow. That is the last one that the student is following. So in the institutions today, in the schools today, in the colleges today, we only follow the first one and the last one. The rest of them are gone. But if you see the 4 mathas of Shankaracharya, they still follow all these methods for teaching their children.
in the matas, even today. So we need to look at all those methodologies, bring them back into the reworking of our curriculum and so on. Now, the curriculum that I said must be re-looked at, reoriented from skills perspective. Again, what I'm showing is agnostic of discipline. It is not because I belong to technology space. What I'm showing is not only for technology people. It is for BSc ICT, BSc Computer Science, BMS, MSc, MS, whatever, art, science, commerce. The entire job position that I'm showing is irrespective of what discipline I am in. Okay? Because the jobs are top, the next one, please. The next one. Yeah. Because the top 10 jobs are listed in AI, ML, data analytics, information security, and so on. Whatever you read on the left side. These are the job areas. There are different levels of skills in these jobs. And that is where the science, commerce, and so on will come in with the domain knowledge that they get. Okay? So it is not an engineer that will fill in all these jobs. It's all the rest of the world. So micro-credentials becomes extremely important in your NEP implementation. Not everything can be taught in the classroom. Please understand, not everything can be taught in the classroom. Not everything can be online. There are essentially skill-based things which have to be connected to the industry. So the digital platform that I'm talking about is a hybrid model. It is not purely online or whatever. It's a blended mode. And micro-credentials means small courses of certain skill which are available outside. These may be online, they may be blended, they may be hybrid, whatever. But you have to build into your teaching pedagogies micro-credentials, which means, for example, if I go back, I may be a data analytics and scientist. Data analytics, I may create a 30-hour program as a micro-credential. Maybe it's not a part of my commerce, marking and all that, but you will still go through it as an audit program. So there are several micro-credentials that you have to create over a period of time. And if you see this, the next one, please. Next one. Next. Yeah. If you see this chart, I'll just take you through one example here, how your curriculum needs to move into those competency-based skills that I'm talking about, which will allow multi-point entry and exit. Just look at there are 7 verticals. You have engineering, data science, product, finance, marketing, and managers. The world over, today's jobs are all in these sectors. Okay, they are in engineering, they are in data science, product, finance, marketing, and managers. All the jobs, they can fit into one of these vertical. There is a digital push to every one of that vertical. Therefore, if you look at the other side, you will have business, tech, and data. So what is required? You need, irrespective of the discipline that you have, you will need business skills, you will need data skills, you will need technical skills. Technical means not engineering skills. In commerce, the technical skill is different. In arts, the technical skill is different. So you need business skills, you need technical skills, and you need data skills to appropriately fit into your curriculum in each year, so that the fellow can go out with that skill, get some appropriate job. So in this, how do you read this? Suppose I want in finance, your commerce guys may get into finance, though it's a different matter that all engineers are getting into finance because there is money there. So in finance, if you look for the business skills, mathematical finance, financial modeling, and financial engineering are absolutely must, even for a commerce graduate. So how do you build it into your curriculum? You think about it. Then as far as technical skills are concerned, Microsoft Excel VBA, algorithmic trading, and visual analysis is required. As far as data skills are required, forecasting, business analytics, and data verification is required.
Now, this should become a part of your curriculum as audit or whatever, but they have to be there. If you have to see that his exit will get him some job, or even if it doesn't exist at the end of 3 years, he has the skills, so he can get into, because all the jobs are defined by this. So that, yeah, this one, next. Top 10. Next. Yeah. These are the technologies that are defining. So therefore, when you make your curriculum to fit into the NEP requirements, look at these technologies, build it into your system. There is a level that I'm talking about, a level that fits the science graduates. There's a level that fits the commerce guys. There is a level that fits the engineering guys, and so on. So I can't say that a commerce person will not know anything of intelligent applications. He will not know anything of internet. So these things should come as micro-credentials for a commerce graduate, as micro-credentials for a science graduate. Part of this may become core subjects for technical guy, for an engineering guy. So you get what I'm trying to say. Of course, the industry is changing. I don't want to get into a lot of things. The Industry 4.0, which you must have all read about, studied, it has several components. Every component is affected. Whatever your job is, whatever your position is, you will have to fit into one of these areas. Next one, please. Next, yeah. So this will tell you exactly what you have to do in terms of your curriculum so that you make them employable and fit into that multiple entry, exit, and so on. Next one, please. So it impacts all the parts of the value chain. So if you look at this, most of these subjects are either management or commerce or technical or whatever, or science. If you see all the, next one, please. Yeah, in this value chain, look at any of the part of that value chain. It fits into your either commerce, science, arts, or engineering. So you have to work on this. So you need to create labor 4.0. Irrespective of discipline, you need to create labor 4.0 and the skills required for that labor 4.0. So there is a layered approach to creating curriculum. Maybe we'll go some other time to exactly see how this curriculum is built. Such a curriculum is built. So you need to create a career path first, a multidisciplinary approach, which is so much talked about within NEP. Then you need to look at the emerging areas because your skills have a shelf life. And there's a core, which is shown there, and there are hands-on learning. All this put together, you create content. And this is the content. Next one, please. So that creates the content in different areas. For example, in finance, you have a content creating a budget in, labor calculations. You have mathematics, chemistry, biology. All the things can be mapped in terms of what NEP requires. The decision science specializations, the foundation, electives, hands-on projects, all this must come into your curriculum. I'm sure you may not be doing all this, but tomorrow when you implement NEP, you will need to do all this. So like I said, intent and content. The next one, please. Next. Yeah. So intent and content, like I've said, I've already said about that. The quest is for quality education. Quality education is deductive and experiential. Any university will only give those deductive skills. Experiential skills you'll get outside the university. Okay? So you need to build those deductive skills into the system. Obviously, technology is the driver. The next. Yeah. Technology is the driver. And like I said, the digital transformation that an institution must go through must happen. Otherwise, your implementation will have several question marks. The next, please. This shows how the work profile is changing within the industry, within the society, and how we need to connect.
Next. I said autonomy, I talked about autonomy because NEP talks about autonomy, giving autonomy to many institutions. Autonomy is good. Any institute must strive for that because you get some freedom. But then autonomy must be dealing from the financial aspect as well. So anyway, if the last point you should look at, if the Vice Chancellor is a towering personality, if he's a big fellow, big gun, and a leader par excellence, he creates his own space and leads from the front. Right? Only then autonomy survives. Only then autonomy works. Otherwise, today we know any number of vice chancellors or chancellors or whatever who will possibly do a file pushing job. Next. Virtual, therefore we must look at virtual and networked institutions. Only the first line you read, you will understand what should happen. We have been hearing about virtual and networked institutions. We need Velcro institutions. What does a Velcro do? Change the shape. आगे चिपकाओ, पीछे चिपकाओ, right में, left में, कुछ भी करो, right? So your university should become like a Velcro institution. So saying that I will only run science, I will only run engineering, I will only run commerce, only in this structured fashion is not going to help. So you have to be flexible, bring in new things, create a digital platform, collaborate with the industry, collaborate with other institutions, universities, create that space, only then it will work. Bring skills, outcome-based education that we talk so much about. Competency-based skills is the buzzword. Virtual laboratories, there are many of them. You have to connect them on the digital platform. Now, most of the things that I've said are possible to be done easily on a digital platform. So therefore, the insistence that every institution must transform digitally. These are the multiple pathways for VET and skills. This is what the NEP also speaks about. Moving from anything to anything and so on, academically. Now, the most important part is in all this education business, next please, MOOCs, next. No. Yeah, MOOCs acts as the aggregator, right? There can be multiple, I'll give you a simple idea. Don't question me on that. I'll give you a simple idea. There are good professors in physics in a certain institution. There are good professors in mathematics in another institution, right? And so on. So we identify all that. And then we bring their content onto a digital medium with all the techniques that are available in a digital medium to be superimposed on that content that is created by the best of the faculty from your own groups. The singular point that I am making is they must be technically very good, okay? Domain expertise. Once you create the content, now I've created a digital platform, put it on the platform and let every student use it, right? And the teachers in the college will do a hand-holding. Right? So there are multiple things that you can think of. Next is, so here again, the credit bank concept gives unthinkable opportunities for not only reaching education to the unreached, but allow them to build corporatized degrees. If you remember, Google gives certifications. And Google claims that you don't need a degree. You will get a job through my certification. Can a university become like that? Can it give skills which will get him a job, not the degree? But we have so many numbers. Anything that we talk about in India revolves around numbers. So therefore, there are several filtering mechanisms, and therefore we bring down the numbers and then show that this fellow is not eligible, that fellow is not eligible. It is not that they are not eligible. They probably need a little more training. But we don't have, that demand-supply equation is bad. So I already spoke about personalized learning. I'll just give you one example here. Imagine a complete personalized learning idea. A physics from Punjab University
mathematics from TIFR, chemistry from IISc, astronomy from Aryabhatta Research Institute, and artificial intelligence from IIT Hyderabad, leading to what? Career in astrophysics. Do we have this kind of thing possible today? NEP allows you to do that. How do you do that? Whether you use all the capabilities of NEP is up to you. This is Google certificates that I spoke about. Of course, in all this story that I have said, the digital divide must be taken care of. There are many methods, both technology-based and philanthropy-based, but that must be taken care of. Another important point of NEP is also to declutter higher education. Today, every institution, whether in Maharashtra or somewhere else, is looking to become a university. Why? 2 years back, we had some 700 odd universities. Today it is 1,056. I'm sure in another 2 years it will become 2,500. All the yesteryear institutions which are autonomous, they are becoming universities today. Primarily because they get the freedom first to at least do the academic work, not bound by the university system which says do only this, do only that, and so on. So therefore, they are all turning into universities. And the biggest advantage, which is not said, is that they get a lot of freedom from the regulators. Right? A regulator doesn't chase a university as much as it chases an institution. This is the problem. So decluttering education, providing autonomy for several people is very good. Now, industry should set base on the institutions. Okay? In Germany, you have Fraunhofer model and you have Max Planck model. One does basic research, the other one does applied research. Fraunhofer does applied research. And they both are sitting in the same campus. And there are a lot of industry research centers around the university. That institution is set up on a 2,000 acre land, 5,000 acre land, a huge township. And they go to the society, get the products that the society wants, that the industry wants, that the people want, and then start developing them in the institute, in that central Fraunhofer Institute. That is what we need. Next. So finally, you need to look at a change in business model. The new university will not be a traditional university. Cooperative structures, enhancing interdisciplinary system must happen. New concepts of faculties and departments, the current concept of a department, of a faculty, will all change. Change of accreditation procedures, it must move from current NAC, whatever NAC does, whatever NBA does, that will change to quality assurance. What is quality assurance? Very simply put, quality assurance, which is the worldwide norm in many of the better, good institutions, is to assure, is to guarantee quality. In your NAC process, you write several program outcomes, you write several course outcomes. Is that right? You do an SAR. And in that process, you write several good things. Any program outcome from any institute looks the same. They have included all of them. But please tell me, if I don't follow a certain program outcome that is written in my document, what is the penalty to me? As an institution, I don't follow, I have written, but I don't follow 2-3 program outcomes or course outcomes in that document. What is the penalty on me today? Nothing. Nothing. First of all, it is very difficult to even prove that these program outcomes that I have written are actually delivered. Right? So quality assurance is the other way, looking at the problem the other way around. If you don't give what you promise, then I can take you to court. That is quality assurance. And in the COVID times, there were 250 institutions in the US who were, class action suits were filed on them. For what? Because they did education in distance learning mode, and they also did, they were asked whether
the distance education degree is the same as a formal degree. These were the points of the students and the parents, and they went to court on that. And the second point they said is, if $20,000 is charged for a face-to-face program, why did you charge the same amount in the distance learning program? Were they the same? You know what happened in the court? The court dismissed the case. They said the students and the parents have no role in this. Why? Why did they do it? Their questions were genuine, no? They said distance degree और face-to-face degree same है क्या? दोनों के लिए एक ही फीस क्यों चार्ज कर रहे हो? This is what they have asked. But the court dismissed that case. Why? They dismissed it, citing force majeure case. ये जो हुआ ना, इसका कंट्रोल किसी के ऊपर नहीं था, वो भगवान का था. इसीलिए हम इसको डिसमिस कर रहे हैं. So think of, there are several things that will happen in time to come. Only change is permanent. All change is, any change is difficult. घर पर भी हम एक चेयर को घुमा के और कहीं रख दिया तो we feel bad. So change is permanent, change will happen. We need to face that change and do it. So that's it. Last one. There are also some references that I have given. I think the presentation is with them. Anyone who is interested can look at it. And this is the coordinates where I can be reached. I'm there on all those social media things. And I also have a YouTube channel. So you can, and all this NAP is there on those channel, on that channel. Thank you, giving me the opportunity. Sir, I kept you waiting. I'm sorry. But there is a need for all of us to change. Change is done in two ways. One change is by planning. Means I design everything and I say that this should happen now, in this way, that way. I plan the whole thing and then implement the change. But unfortunately, that change is not going to happen easily because there are many dimensions who will sabotage the plan and they will not let you implement the plan. That is the first method. The second method is drive change by change. I don't care, you better follow it. So probably we are at a time when we have to drive change by change. Don't seek anybody's permission. Finally, just the last one. You know, all of you must be knowing Colin Powell. And Colin Powell was the Chief of Army Staff in the US. And he has a management treatise. There are 18 lessons that he has mentioned. One of the lessons says, don't ask for permission. Okay? Don't seek permission. If you seek permission, it will not be long before the other fellow starts thinking that it is his job to say no. Right? So follow that, but there is a rider. The rider says that all this is true if your intentions are noble. Okay? So keep your intentions noble while making all these changes and you will be going places. Thank you. Thank you, Dr. Mantha, for guiding us on various perspectives and aspects of technical and higher education in implementing this national education policy. Thank you so much. यानंतरचे आपले पुढले वक्ते आहेत डॉक्टर रवींद्र कुलकर्णी. महाराष्ट्र राज्यातील विद्यापीठांमध्ये नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करताना पुनर्रचना करणे आणि बहुशाखीय 4 वर्षीय तसेच 5 वर्षीय इंटिग्रेटेड पदव्युत्तर पदवी
आणि दुहेरी पदवी अभ्यासक्रमाचा रचना आणि आराखडा याविषयी सर बोलणार आहेत. अर्थातच सगळ्यांना माहिती आहे सर माजी कुलगुरू मुंबई विद्यापीठ ही पदवी त्यांनी ऑलरेडी केलेलं आहे आणि सर याबद्दल सरांची ओळख करून देण्यासाठी मी रुपाली पाटील मॅडमना विनंती करते की त्यांनी मंचावर यावं. नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व मान्यवरांना माझा सस्नेह नमस्कार. मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू माननीय प्राध्यापक डॉक्टर रवींद्र कुलकर्णी सर रासायनिक तंत्रज्ञानातील वरिष्ठ श्रेणीतील प्राध्यापक पदावर कार्यरत असून सरांना 30 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आहे. सर MSc, BTech, MTech शिक्षणक्रमात अध्यापन करीत असून सरांच्या मार्गदर्शनाद्वारे 15 विद्यार्थ्यांना PhD प्रदान करण्यात आली आहे. सरांचे 3 पेटंट मंजूर झालेले असून 4 पेटंट दाखल करण्यात आले आहेत. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून नियुक्ती होण्यापूर्वी सन 2016 ते 18 दरम्यान सरांनी माटुंग्यातील ICTमध्ये ऑइल केमिकल्स आणि सर्फेंटन्स टेक्नॉलॉजी विभागाचे प्रमुख म्हणून कार्यभार सांभाळला आहे. यापूर्वी सर जळगावच्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात पेनटेक विभागाचे प्राध्यापक आणि UICTचे संचालक म्हणून कार्यरत होते. सरांनी केमिकल टेक्नॉलॉजी विषयात PhD केली आहे. यामध्ये औद्योगिक क्षेत्रातील टाकाऊ पदार्थांपासून मूल्यवर्धित उत्पादने विकसित करण्याच्या विषयावर सरांनी संशोधन केले आहे. सरांचे आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये एकूण 78 आणि राष्ट्रीय जर्नलमध्ये एकूण 19 शोधनिबंध प्रकाशित झाले आहेत. सरांनी सिंगापूर, जर्मनी, थायलंड, इंडोनेशिया, नेदरलँड, फ्रान्स, स्वित्झर्लंड, जपान, मॉरिशस आणि रशिया इत्यादी देशांमध्ये कॉन्फरन्स प्रेझेंटेशन, व्यावसायिक संवाद आणि विविध विद्यापीठांना भेटी देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रवास केला आहे. सरांनी 70हून अधिक आमंत्रित चर्चा आणि 150 परिषदांमध्ये सादरीकरणही केले आहे. NAAC, NBA आणि NIRFच्या गुणवत्ता समस्या मूल्यांकन आणि मान्यता संबंधित पद्धती हाताळण्याचा सरांना गाढा अनुभव देखील आहे. मी सरांचे पुनश्च एकदा स्वागत करते आणि यापुढील सूत्रे प्राध्यापिका डॉक्टर प्राजक्ता मॅडमकडे सुपूर्द करते. धन्यवाद. धन्यवाद रुपाली. मी पिंगुळकर सरांना विनंती करते की सरांचा सन्मान करावा. यानंतर मी सरांना विनंती करते की त्यांनी पुढील सूत्र त्यांच्या हातात द्या. आजच्या कार्यक्रमात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या निमित्ताने ज्या दोन व्याख्यात्यांनी जे दोन वक्ते डॉक्टर आनंद मापुसकर अँड AICTचे माजी चेअरमन प्राध्यापक मंथा सर या दोघांनी बऱ्यापैकी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची आपल्याला एक संबंध ॲट ए ग्लान्स तुम्हाला बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. साधारणतः आता पण 2ची वेळ झालेली आहे. तुम्ही त्या दृष्टीनं मी पण माझं जे काही प्रेझेंटेशन असेल आय विल ट्राय टू सी दॅट इट विल गेट फिनिश्ड विदिन 30 मिनिट्स. हे करण्या अगोदर थोडे एक तुम्हाला रिचार्ज करण्याच्या अँगलने एक राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात जसं स्टुडंट सेंट्रिक
असं मंथा सरांनी त्याचं वर्णन केलं. पर्सनलाइज लर्निंग त्यामध्ये एक सारांचा अप्रोच आहे, किंवा टीचिंग लर्निंगच्या मेथॉलॉजी ज्या आनंद सरांनी स्कूल एज्युकेशनच्या अँगलनी सांगितल्या. तर या दृष्टीनं शिक्षणातून विद्यार्थ्यामध्ये कसा बदल झाला पाहिजे आणि कसा बदल होऊ नये, अशा दोन्ही गोष्टी आपल्याला एक सारांत एक 2 छोट्याशा गोष्टी सांगतो आणि मग मी माझ्या प्रेझेंटेशनकडे वळतो. एक पहिली गोष्ट आहे, शिक्षणामुळे माणसात कसं परिवर्तन होतं, विद्यार्थ्यामध्ये कसं परिवर्तन होतं, विद्यार्थी कसा एक ऑटोनॉमस इन टर्म्स ऑफ चॉईस ऑफ डिसिजन्स कसा होऊ शकतो. आणि शिक्षण हे केवळ ऑक्युपेशनल स्किलच्या दृष्टीने नसेल, तर सोसायटीमध्ये तो राहतो, त्याच्या वेगवेगळ्या ज्या जबाबदाऱ्या तो समर्थपणे पार पडतो. तर या अँगलनी त्याच्यात कसे पॉझिटिव्ह बदल असले पाहिजे हे सांगणारी एक छोटी गोष्ट पहिले मी सांगतो. ही गोष्ट आहे एका उद्योगपतीची आणि त्याच्या मुलीची. मुलीनं शिक्षण कंप्लीट केलं आहे आणि शी इज लुकिंग फॉर ए गुड करिअर नाव. त्या उद्योगपतीला वाटलं की एक साधारणतः काही नवीन चेंजेस येत आहेत आणि काही पर्टिक्युलर नवीन अपॉर्च्युनिटीज जनरेट होत आहेत. सो लेट अस ट्राय टू एक्सप्लोर दोज अपॉर्च्युनिटीज, आणि त्या दृष्टीने लेट अस एक्सपांड द बिझनेस. अँड इन ऑर्डर टू एक्सपांड द बिझनेस ही लुक्स फॉर डेफिनेटली अ फायनान्शियल सपोर्ट. आणि हे फायनान्शियल सपोर्टसाठी तो एका सावकाराकडे जातो, पैसा घेतो, बिझनेसमध्ये गुंतवतो, अँड देन ही स्टार्ट्स एक्सपांडिंग द बिझनेस. अनफॉर्च्युनेटली त्याचे जे काही आडाखे होते, जे काही चेंजेस त्यांनी अपेक्षित केलेले होते, ते चेंजेस काही पूर्ण अर्थाने खरे निघाले नाहीत. त्यामुळे ही सफर्स अ ह्यूज लॉस इन द बिझनेस. आणि ह्या बिझनेसमध्ये लॉस झाल्यामुळे एक अशी स्थिती येते की त्याला त्याचं कर्ज परत फेडता येत नाही. नॅचरली सावकाराकडं त्यांनी लोन घेतलेलं आहे, त्या सावकार त्याला लोन वापस करण्यासाठी तगादा करतोय आणि आता याची स्थिती एकदमच वाईट आहे. तर काय करावं असा त्याचं डायलेमा आहे. सावकारांनी ही अपॉर्च्युनिटी हेरली आहे की हा काही आता माझे पैसे वापस करू शकत नाही. सो लेट अस लुक ॲट दिस पर्टिक्युलर केस इन अ डिफरंट वे, की आपण त्याला काही दुसऱ्या तऱ्हेने त्याच्याकडून एक्सप्लॉइट करण्याचा प्रयत्न करूया. तो बिझनेसमॅनला बोलवतो, उद्योगपतीला बोलवतो आणि बाबा रे तू माझे पैसे पे करू शकतो का? तर तो म्हणाला नाही, मला थोडी वेळ द्या. नाही, मी आता वेळ देऊ शकत नाही, ऑलरेडी इट्स टू लॉंग. तर मी काय करू, मला मात्र आता आय कांट वेट फॉर लॉंग, पण मी तुला एक कंडिशन ठेवतो. त्या इफ यू फॉलो दॅट कंडिशन, तू जर ती माझं टाकलेली अट ॲक्सेप्ट केली तर मला वाटतं तुला त्या लोनमधून मुक्तता होईल. काय होती ती कंडिशन? की तुझी जी सुंदर मुलगी आहे त्या मुलीचं माझ्यासोबत लग्न कर. तो जो सावकार होता अतिशय कुरूप म्हातारा, आणि त्यानेही टाकलेली अट नॅचरली त्या, जरी तो उद्योगपती असेल तरी तो शेवटी एक पिता होता. त्याच्या मनात एकदम खळबळ माजली आणि तो काही न बोलता निघून गेला. घरी आला. घरी आल्यानंतर मुलीनं हेरलं की आपल्या बाबांच्या चेहऱ्यामध्ये काहीतरी फरक दिसतोय, काही विचारात आहेत, खूप परेशान आहेत, काय आहे. आपण आपल्या संस्कृती म्हणतो की आपण मातृ पितृ समाज ऋण असं वेगळं म्हणतो. तर त्या अँगलनी तिनं खोदून आपल्या वडिलांना विचारायचा प्रयत्न केला. तिच्या लक्षात आलं की काहीतरी बिघडलं आहे. चौकशी केल्यानंतर ते लक्षात आलं की आपल्या वडिलांनी लोन घेतलं, परतफेड करता येत नाही, म्हणून सावकारांनी त्याच्यासमोर अट टाकली की मुलीचं लग्न माझ्याशी करून द्या. आता या मुलीसोबत हे डायलेमा आहे. लक्षात घ्या, एक विद्यार्थी म्हणून एक आपण विचार करूया. त्या मुलीसोबत हे डायलेमा आहे की माझ्या वडिलांनी माझ्यासाठी केलेला प्रयत्न खूप मोठे आहेत. मला माझ्या वडिलांचं या काही जी काही समस्या आहे त्या समस्येत सहभागी होऊन ती समस्या मला सॉल्व्ह करता आली पाहिजे. दुसरीकडे माझं करिअर आहे, मी खूप सुंदर शिक्षण घेतलं आहे आणि माझ्यासाठी स्काय इज द लिमिट अशी अपॉर्च्युनिटी आहे. असं काय करताय? एकडे मला त्यागी करणं अपेक्षित आहे आणि एकडे माझं भविष्यातलं करिअर पण आहे. तिने थोडा विचार केला, जो निश्चित तिला शिक्षणातून मिळाला आहे. ती त्या सावकाराला बोलावते आणि सावकाराला म्हणते, तू माझ्या वडिलांना अट टाकली, वडील तर मला काही बोलू शकले नाही, पण लेडस मी तुझ्याशी डायरेक्ट डायलॉग करते की तू ही अट
मी तरी मान्य करते. भले माझे वडील नाही मान्य करणार, पण मी मान्य करते. पण हे करण्या अगोदर तुला माझी पण एक अट आहे, आणि त्या अट असे तू मान्य करत असेल तर आपण लेट अस देन ओनली वन्स यू ॲक्सेप्ट देन ओनली आय विल मूव्ह फॉरवर्ड. तो आनंदित झाला, त्याला अपेक्षितपणे एकदम आनंदाचा झटका बसला. तो म्हणाल तुझी काय अट आहे ती मला मान्य आहे, आपण लेट अस मूव्ह फॉरवर्ड. ठीक आहे, तू परत एकदा विचार कर. तर तो हो म्हणतो, नाही मला काय विचार करायची गरज नाही. मग ती म्हणते की फर्स्ट की वी विल प्ले अ गेम. त्या गेमचा रिझल्ट नॅचरली जिंकणं किंवा हरणं हेच असणार. जिंको किंवा हरू, जो काय आउटकम असेल, फर्स्ट कंडिशन आहे की लोन हा वेव्ह केलं पाहिजे. द लोन हॅज टू बी वेव्ह, ही पहिली कंडिशन. आणि तू त्या जिंकला तर नॅचरली मला तुझ्याशी लग्न करावं लागेल. तू हरलास, लग्न कॅन्सल आणि पण लोन मात्र माफ. तो म्हणा ठीक आहे, काय खेळ असा आहे, तू म्हणे माझ्या घरी आलेला आहेस, माझ्या अंगणामध्ये बऱ्यापैकी तुला एक पांढरे आणि काळे खडे म्हणजे वाळू पसरलेली आहे. एक आपण घडा घेऊया, त्या घड्यामध्ये एक पांढरा आणि काळा खडा ठेवायचा. तू आण तुझे, कारण तू गेमला हो म्हणलाय, तू एक खडा पांढरा घेऊन ये, एक खडा काळा घेऊन ये, त्या घड्यामध्ये ठेवायचं. आणि मी मग ते काढेल. जर समजा मी पांढरा खडा काढला तर मी जिंकले, मला लग्न करायची गरज नाही. काळा खडा काढला तर मी हारले, मला लग्न करावं लागेल. बट इन आयदर ऑफ द केसेस द लोन इज बिंग वेव्ड. तो हो म्हणाला, ठीक आहे मी जातो, दोन्ही खडे घेऊन येतो. तो गेला आणि नॅचरली तो मुळातच क्रूर होता, क्रुएल बुद्धी होती. त्याने आणताना दोन्ही काळे खडे आणले, जेणेकरून ते, कारण पांढरा खडा निघाला असता तर ही जिंकली असते. तर दोन्ही काळेच खडे आणले आणि तिची नजर चुकून ते घड्यात ठेवले. ती मुलगी हुशार होती, चांगलं शिकलेली होती. शिक्षणामुळे ॲनालिटिकल थिंकिंग असेल, आपण म्हणतो कॉग्निटिव्ह ॲबिलिटीज आहे, क्रिटिकल प्रॉब्लेम थिंकिंग, सॉल्विंग ॲटिट्यूड आहे. हे सगळ्या अँगलनी तिनं ते निश्चितच तिच्या मनात होतं की सावकार काहीतरी गडबड करणार आहे. त्यामुळे ते शी हॅज मेंटेन्ड अ कीन वॉच अँड अंडरस्टूड दॅट द मनी लेंडर हॅज प्लेड अ क्रुएल गेम. आता हा दुसरा डायलेमा समोर आला आहे की आता काही जरी केलं तरी काळाच काळा निघणार अँड शी इज लाईकली टू लूज, आणि शी हॅज टू ॲक्सेप्ट. परत लेट अस टेक द ॲडव्हान्टेज ऑफ एन एज्युकेशन. क्रिटिकल थिंकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्विंग या दोन गोष्टी महत्त्वाच्या. तिनं विचार केला, ठीक आहे आता गेम सुरू झालेलाच आहे, सावकाराला तो आपण बहुतेक तुझी जिंकण्याची शक्यता जास्त वाटते मला या गेममध्ये, आपण गप्पा मारूया, आपलं भविष्य कसं असेल याबद्दल बोलूया. आणि ते बोलता बोलता गुंतून घेतलं. त्या सावकार खुश होता, आता माझं लग्नच होणार आहे या दृष्टीने. तो ही लॉस्ट एव्हरीथिंग त्या सेन्स. आणि बोलता बोलता तिनं काय केलं, एक खडा काढला आणि फेकून दिला. आता सावकार म्हणाले, हे काय केलंस तू, मला खडा दाखवायला पाहिजे होतास ना. आपल्याला पांढरा की काळा हे लक्षात आलं तर निश्चित आपलं जिंकणं किंवा हारणं त्याच्यावर डिसाईड होतं. ती मुलगी म्हणाली, खरोखर आहे हे मला असंच करायला पाहिजे होतं, पण अनफॉर्च्युनेटली आपण दोघे एवढे गुंतून गेलो बोलण्यामध्ये आणि पुढच्या जीवनाच्या याच्यात माझ्या लक्षात नाही आलं. खडा काढला बोलता बोलता फेकून दिला. पण सोपी गोष्ट आहे, एक खडा पांढरा आहे, एक खडा काळा असणार आहे. मी जो खडा फेकला आहे त्याच्या अपोजिट कलर तिथे नॅचरली असणार आहे. त्यामुळे जे काही असेल जिंकण्याचा किंवा हरण्याचा निर्णय केवळ त्या राहिलेल्या खड्यावर सहज निघेल. आणि निश्चितच त्या सावकाराला लक्षात आलं की मुलगी आपल्यापेक्षा हुशार आहे आणि तिनं तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. तिला अर्थात ती जिंकली, ते सगळंच आपल्याला लक्षात, पुढचं सांगायची गरज. मोरल ऑफ द स्टोरी काय, तिनं एकाच वेळेस तिच्या वडिलांनाही सपोर्ट केला आहे, जे त्याग आपल्या संस्कृतीने सांगितलं तेही केलं आहे, अँड शी हॅज सॉल्व द प्रॉब्लेम इन बेस्ट पॉसिबल वे. हा बेसिकली शिक्षणाचा निश्चित उद्देश आहे. ऑक्युपेशनल स्किल्ससोबत आणि आपण सोसायटीत कसं राहतो, कुटुंबासोबत कसं राहतो, हाही पार्ट. शिक्षण कसं नसावं याचं एक दुसरं उदाहरण देतो की ज्याच्यात पोपटपंची साधारणतः बऱ्यापैकी आनंद सरांनी सांगितलं किंवा मंथा सरांनी सांगितलं की एंड सेमिस्टर फक्त
आपलं असतं त्याच्यामध्ये आपण मेमरी बेस्ड करतो, जे काही सेमिस्टरमध्ये शिकलो ते घोकंपट्टी करतो आणि रिप्रोड्यूस करतो. आणि त्याच्यामुळे होतं कसं की बऱ्याच वेळा ती कन्सेप्ट मुळात समजलीच नसते. कन्सेप्ट घोकंपट्टी केलेली असते आणि तशीच कुठेतरी डोक्यात बसली असते. त्याचं ॲक्च्युअल इंटरप्रिटेशन, त्याचं ॲक्च्युअल कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग ही झालेली नसते. ही गोष्ट आहे एका मॅनेजमेंट विद्यार्थ्याची. त्याचे वडील समोसा विकायचे. समोसा विकण्याचा त्यांचा खूप चांगला व्यवसाय होता. समोसाचा खूप फ्लेवर चांगला होता. जसं मला आज दिनेश सरांनी सांगितलं, आता तुम्ही विरारला आला तर वडे खाल्लेच पाहिजे. तर तशा काही प्रत्येक याचे वडे समोसे प्रत्येकाचे काही ना काही फ्लेवर असते, त्याचं नोंद होता. फक्त त्या माणसाचा एक ड्रॉबॅक होता की त्याला दिसायला खूप त्याची डोळे अंधुक शक्ती असते आणि कानालाही नीट ऐकायला येत नसतं. डोळ्याला दिसत नाही म्हणून पेपर वाचत नाही, कानाला ऐकायला येत नाही म्हणून टी व्ही किंवा रेडिओ ऐकत नाही. त्यामुळे त्याला जगात काय होतं ते काही माहीत नाही. पण त्याचा समोसाचा व्यवसाय व्यवस्थित चाललेला आहे. विद्यार्थ्याचं शिक्षण त्याने MBAचं पूर्ण केलं आहे. आणि त्याच वेळेस तो विद्यार्थी झाल्यावर तो म्हणाल, बाबा तुमचा समोसाचा व्यवसाय माझे मॅनेजमेंट प्रिन्सिपल वापरून मी तुमचा उत्तम करून दाखवतो. तो म्हणे, वा बरं झालं, मला बाकीचं काही कळत नव्हतं, तू आल्यावर माझा बिझनेस आता नक्कीच वाढेल. सुरू झाला व्यवसाय. हा आपला पेपर वाचतोय बघूया. त्याच्यात त्याला लक्षात आलं की अमेरिकेत सडनली काहीतरी चेंजेस झालेत क्रेडिट पॉलिसीमध्ये. बँकेचे रेट्स वगैरे डाऊन होत आहेत. बऱ्यापैकी डिफॉल्टर्स येत आहेत आणि अमेरिकेत सध्या थोडे तरी चेंजेस करते, ज्याचा प्रॉब्लेम आपल्या डॉलर आणि रुपीच्या इव्हॅल्युएशनमध्ये खूप फरक पडतो. रुपी डाऊन होतो आहे इन टर्म्स ऑफ डॉलर. तो म्हणाला, बाबा तुम्हाला माहिती आहे का जागतिक मंदी आली आहे. आणि जागतिक मंदीचा अर्थ काय आहे, मला मॅनेजमेंटमध्ये शिकवलं आहे की आपण आपलं प्रोडक्शन कमी केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही आता 100 समोसे बनवताय, तुम्ही आता उद्यापासून 80 समोसे बनवायला लागा. वडील म्हणाले, ठीक आहे बाबा, तू म्हणतोस ते बरोबर असेल. 80 समोसे त्यांनी सुरू केले. आता मुळात त्याचा समोसा इतका पॉप्युलर होता की लोक दुरून दुरून यायचे. नेमकं त्या दिवशी काय झालं, 20 समोसे कमी झाले, त्यामुळे जे 20 गिराईक होते ते बाहेर वापस गेले. दुसऱ्या दिवशी असंच हळूहळू गेलं. तो म्हणाल, बाबा मंदी अजून डाऊन होते, अमेरिका फारच पुढं चालली आहे आणि मला वाटतं ते खूप ड्रास्टिक चेंजेस होण्याची शक्यता आहे, आपण अजून कमी करूया. 80वरून 60वर आणलं, 40 गिराईक वापस गेले. हळूहळू आपल्याला लक्षात येते की माउथ पब्लिसिटी इज वन ऑफ द बिगेस्ट इश्यू. ती जर माउथ पब्लिसिटीला वन कॅन नॉट काउंटर बाय एनी अदर मीन्स. हळूहळू काय पब्लिसिटी झाली की अरे त्या समोसेवाल्याला बिझनेसमध्ये इंटरेस्ट नाही वाटतं, तो कमी समोसे करून थांबून जातो, निघून जातो आणि बऱ्याच गिरायकांना वापस जातो. नॅचरली जे 40 गिराईक आज जात होते, उद्या 60 गेले, नंतर 80, ते गिरायकांना दुसरं आउटलेट त्यांनी बघायला सुरुवात केली आणि त्याच्याकडे ते जे रेग्युलर त्याचे गिराईक होते ते येणं कमी झाले आणि एकंदरीत एक दिवस असा आला की त्याला त्याचा बिझनेस बंद करावा. ही मोरल ऑफ द अदर स्टोरी की शिक्षण करताना जर कन्सेप्च्युअल लर्निंग नसेल आणि केवळ पोपटपंची असेल तर काय होऊ शकतं हे ह्या एक्झाम्पलवरून मला वाटतं आपल्याला समजू शकेल. हे बेसिक एक्झाम्पल यासाठी दिले की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आता बेसिकली मी फक्त इम्प्लिमेंटेशनवर बोलणार आहे विदाऊट लुकिंग ॲट प्रिन्सिपलबद्दल बऱ्यापैकी तुम्हाला दोन्ही याच्यात माहिती मिळाली आहे. आपण आता प्रायमरीली एक या कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग प्रमाणे जाऊ. साधारणतः पहिल्याबद्दल बऱ्यापैकी मंथा सरांनी सांगितले की नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्क हे जे आत्ता मागच्या 2 महिन्यापूर्वी आले, नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्क आणि त्याच्यासोबत जे असलं नॅशनल हायर एज्युकेशन क्वालिफिकेशन फ्रेमवर्क आणि सरांनी स्वतः डिझाईन केलेलं नॅशनल स्किल क्वालिफिकेशन फ्रेमवर्क, ह्या तिन्ही गोष्टीच्या वर प्रोयली जे काही आपलं हायर एज्युकेशन आहे ते इट इज रिव्हॉल्विंग अराउंड. तर यामध्ये जर नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्क जी बेसिकली आहे स्कूल एज्युकेशन, व्होकेशनल एज्युकेशन आणि हायर एज्युकेशन मधलं जे काही कंपार्टमेंटलायझेशन होतं दॅट इज प्रोयली गेटिंग रिमूव्ड बाय इनकम्पासिंग ऑल 3 फ्रेमवर्क्स अंडर वन अम्ब्रेला दॅट इज नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्क. त्यामुळे प्रत्येक एज्युकेशन हे क्रेडिटायझेशन होतं आहे. आपल्या दृष्टीनं बघायचं झालं तर हायर एज्युकेशन फ्रेमवर्कमध्ये
साधारणतः 3 गोष्टीचा जो अंतर्भाव आहे, जो आत्ता हायर एज्युकेशन क्वालिफिकेशन फ्रेमवर्कने सांगितलं की जर एखाद्या कोर्सेसचं कॉम्बिनेशन मेजर मायनर आणि अदर यांचं कसं करावं, त्याचं डिझाईन कसं असावं, त्या डिझाईनच्या अँगलनी टीचिंग लर्निंग मेथड्स कशा असाव्या, त्याच्या संदर्भातल्या इव्हॅल्युएशन्स कसं असलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं ते जेव्हा आपण इव्हॅल्युएशन करतो तर प्रत्येक इव्हॅल्युएशनमध्ये काही ना काहीतरी आउटकम अपेक्षित आहे. जसं पहिल्या याच्यात लक्षात आलं पहिल्या स्टोरीमध्ये की त्या विद्यार्थिनीला नक्कीच ते क्रिटिकल थिंकिंग प्रॉब्लेम सॉल्विंग हा नीट समजला आहे आणि तिने इम्प्लिमेंट केला आहे. दुसऱ्याला मंदीचा अर्थच नीट कळाला नाही, त्यानं चुकीचं गेलं. तर जे काही आउटकम आहे प्रत्येक एज्युकेशन, जे आउटकम त्या करिक्युलम डिझाईनसोबत डिझाईन केलं आहे, त्या आउटकमचं असेसमेंट पिरियॉडिकली घेणे आणि रिवाईज करणे हा तिसरा महत्त्वाचा पार्ट आहे जो नॅशनल हायर एज्युकेशन क्वालिफिकेशन फ्रेमवर्कमध्ये नेक्स्ट अपेक्षित आहे. आणि त्या दृष्टीने जे जानेवारी 2022मध्ये जे डॉक्युमेंट आले नॅशनल हायर एज्युकेशन क्वालिफिकेशन फ्रेमवर्क, त्यावर आधारित साधारणतः पुढच्या सगळ्या कन्सेप्ट्स आहे, ज्याला नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्कने एक खूप चांगलं सपोर्ट दिलं. आता एक साधारणतः सरांनी सांगितलं, एक थोडं स्टॅटिस्टिक्स सांगितलं, मी जस्ट ते स्टॅटिस्टिक्स इलॅबोरेट करतो. म्हणजे साधारणतः देशभरात जर साधारणतः 1043 युनिव्हर्सिटी 2020मध्ये होत्या, आता साधारणतः 1200च्या आसपास पोहोचलेल्या आहे. आणि त्याच आपल्या महाराष्ट्रामध्येच बघितलं तर साधारणतः 65 युनिव्हर्सिटीज आहे. जेव्हा आपण असं म्हणतो की मल्टीडिसिप्लिनरी हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स असायला हव्या, तर हे करताना आपल्याला जे कन्सॉलिडेशन अपेक्षित आहे या 1043 युनिव्हर्सिटीज 2020मधल्या आणि 1200 सध्या आणि 50,000 कॉलेज साधारणतःच्या आत्ताच्या, यांचं कन्सॉलिडेशन मल्टीडिसिप्लिनरी फॉर्मॅटमध्ये कसं करायचं याची एक स्पेसिफिक गाईडलाईन आहे नेक्स्ट. तर त्या गाईडलाईन्सच्या अँगलनी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की ह्या ज्या काही वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज साधारणतः आल्या आणि त्या प्रत्येक असं लक्षात येते की त्याच्यामध्ये बऱ्यापैकी कंपार्टमेंटलायझेशन आहे. नेक्स्ट की लक्षात येतं की ज्या काही युनिव्हर्सिटीजमध्ये तुम्ही जर लेफ्ट साईडचं म्हणजे तुमच्या दृष्टीनं लेफ्ट साईड, माझ्या दृष्टीनं राईट साईड नॅचरली, तर जो युनिव्हर्सिटीचाच पार्ट बघितला तर आपल्याला लक्षात येतं की त्याच्यात खूप प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या युनिव्हर्सिटीज आहेत. अगदी स्टेट युनिव्हर्सिटीज जरी म्हणल्या ज्या ओन्ड बाय गव्हर्नमेंट, म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटी आहे, पुणे युनिव्हर्सिटी, ह्या ॲफिलेटिंग युनिव्हर्सिटीज आहे. COEP आता नवीन झालेली युनिव्हर्सिटी युनिटरी युनिव्हर्सिटी आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी आहे, ती ओपन युनिव्हर्सिटी आहे. अशा 14 ओपन युनिव्हर्सिटीज पूर्ण देशभरात आहे आणि एक सेंट्रल ओपन युनिव्हर्सिटी आहे जी इग्नू आहे. आणि काही टेक्निकल युनिव्हर्सिटी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरेची, ती टेक्निकल युनिव्हर्सिटी. अशा साधारणतः 177 टेक्निकल युनिव्हर्सिटीज पूर्ण देशभरात आहे. जी नाशिकला जी हेल्थ युनिव्हर्सिटी आहे ती सेपरेट मेडिकल युनिव्हर्सिटी आहे. आणि अशा साधारणतः 63 मेडिकल युनिव्हर्सिटीज आहेत. लॉ युनिव्हर्सिटी मुंबईला आहे, नागपूरला आहे, नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी. तर असं जे काही कंपार्टमेंटलायझेशन्स आहे हे, आणि या शिवाय जे काही इतर आपण म्हणतो प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आहे, जवळपास 400 प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज अक्रॉस भारतात आहेत. या सगळ्यांचं कन्सॉलिडेशन अंडर 2 टाईप्स, एक आहे मल्टीडिसिप्लिनरी रिसर्च युनिव्हर्सिटी आणि दुसरं आहे मल्टीडिसिप्लिनरी टीचिंग युनिव्हर्सिटी. यामध्ये कसं करायचं हा एक मोठा रोडमॅप एक UGCच्या एका डॉक्युमेंटद्वारे मिळाला. आपण कॉलेजेस म्हणून विचार करूया. आता इथं विवा कॉलेजचे आहेत, मला वाटतं वसईचं वर्तक कॉलेज आहे. तर आपल्याला लक्षात येतं की या कॉलेजमध्ये जे काही विद्यापीठाशी रिलेटेड ते कॉन्स्टिट्युएंट अँड कंडक्टेड कॉलेज असतात आणि जे काही साधारणतः ॲफिलेटेड कॉलेज आहेत त्या ॲफिलेटेडमध्ये ऑटोनॉमस आणि नॉन ऑटोनॉमस असे कॉलेज आहेत. आपल्या मला वाटतं विवा आणि वसई हे दोन्ही नॉन ऑटोनॉमस ॲफिलेटेड कॉलेज आहेत. त्याशिवाय आपल्याला लक्षात काही प्रत्येक ॲफिलेटेड कॉलेजला काही ग्रँटीन कोर्स किंवा सेल्फ फायनान्स कोर्सेस आहे, किंवा काही इन्स्टिट्यूशन्स ह्या कम्प्लिटली सेल्फ फायनान्स आहे. समजा तुमची जी इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट आहे आणि फार्मसी ह्या सेल्फ फायनान्स आहे. या सगळ्यांचं कन्सॉलिडेशन डिग्री ग्रँटिंग इन्स्टिट्यूशन्समध्ये कसं करावं जेणेकरून ॲफिलेशन ही कन्सेप्ट कम्प्लीट निघून जाईल आणि ॲफिलेशनच्या ऐवजी each institute or group of institutions can stand themselves as a autonomous degree granting institutions
ही कसं असेल, हा याचा एक रोडमॅप UGCनं आणि महाराष्ट्र सरकारने गेलेला आहे, जो आपण आता पुढच्या 5 वर्षात स्टेप फेज वाईज इम्प्लिमेंट करतो. नेक्स्ट त्याच्यात परत लक्षात येतं की ह्या सगळ्या वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशन्स कशा फ्रॅक्शनेटेड आहे. म्हणजे तुमच्याच 9 इन्स्टिट्यूशन्समधलाच जर आपण फरक बघू, एक आहे इंजिनिअरिंगची सेपरेट आहे, फार्मसीची सेपरेट आहे, आर्ट्स कॉमर्स सायन्सची वेगळी आहे, मॅनेजमेंटची वेगळी आहे, हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंट आणि केटरिंगची एक वेगळी आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फ्रॅक्शनेशन याच्यात आहे. जेव्हा आपण एज्युकेशन इज टू बी प्रोव्हाइडेड इन अ मल्टीडिसिप्लिन डोमेन असं जेव्हा म्हणतो, तेव्हा हे करताना आपल्याला या सगळ्यांचं कन्सॉलिडेशन निश्चितच करणं अपेक्षित आहे. आता हे कन्सॉलिडेशन किती अवघड आहे, याचं टास्क किती टफ आहे, हे जस्ट बघा. ही जी फिगर्स तुम्हाला ज्या प्रेझेंट केल्या, तर बेसिक कंडिशन काय आहे, मल्टीडिसिप्लिन इन्स्टिट्यूशन कुणाला म्हणायचं? ऑफकोर्स मल्टीडिसिप्लिन्स असायला हवे, हे तर हवेच. म्हणजे आर्ट्स सायन्स कॉमर्ससोबत इंजिनिअरिंग टेक्निकल एज्युकेशन असणं अपेक्षितच आहे. पण द बेसिक रिक्वायरमेंट इज की मिनिमम स्टुडंट स्ट्रेंथ एनरोलमेंट किती असले पाहिजे, तर साधारणतः 3000 असले पाहिजे, 3000 असले पाहिजे. आता करंट सिच्युएशनमध्ये बघा, 50,000 कॉलेजेस आहे. 50,000 कॉलेजेस भारतातल्या जर त्यांचं एनरोलमेंट बघितलं, किती जणांचं 3000च्या वर आहे, तर फक्त 4%. फक्त 4%. म्हणजे साधारणतः आपण म्हणू शकतो की एक साधारणतः 2000 कॉलेजेस आहेत त्या 50,000मधले, की ज्यांचं एनरोलमेंट खरोखर मल्टीडिसिप्लिनच्या अँगलने ॲक्सेप्टेबल आहे. किती इन्स्टिट्यूशन सिंगल स्ट्रीम आहेत, म्हणजे ज्या मल्टीडिसिप्लिन नाही, एक सिंगल स्ट्रीम आहे, एज्युकेशन आहे, लॉ आहे, तर साधारणतः लक्षात येतं 40% आहे. म्हणजे साधारणतः 20,000 कॉलेज जे आहेत ते सिंगल स्ट्रीम आहेत, ज्यांना आपल्याला मल्टीडिसिप्लिनी करायचं. आता या सगळ्यांचं कन्सॉलिडेशन जे NEPनं दिलेलं ऑब्जेक्टिव्ह आहे की 15,000 कॉलेजेस भविष्यात असे असावेत की जे मल्टीडिसिप्लिनरीज असतील आणि ज्याची एनरोलमेंट साधारणतः 3000च्या वर असेल, असं हे करणं एक मोठं टार्गेट आहे. या टार्गेटच्या अँगलनी तर काय काय पॉसिबल ॲप्रोचेस आहेत, ज्या विवा इन्स्टिट्यूशन्सनी लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे, कारण त्यांना एक खूप चांगलं अपॉर्च्युनिटी, कारण त्यांच्या बाबतीत हा सेकंड जो ऑब्जेक्टिव्ह आहे तो निश्चित व्यवस्थित ॲप्लाय होतो. पहिलं जे आहे की जे कॉलेज ऑलरेडीच मोठं आहे, ऑलरेडी मल्टीडिसिप्लिनरी आहे, त्यांनी फक्त लँग्वेज, लिटरेचर, स्पोर्ट्स या ॲडिशनल डिपार्टमेंट्स आणि एज्युकेशनचे डिपार्टमेंट्स ॲड करावे आणि त्याप्रमाणे मल्टीडिसिप्लिन इन्स्टिट्यूशनकडे वाटचाल करावी. हा पहिला ॲप्रोच आहे, ज्याच्यामध्ये नॅचरली फायनान्शियल आउटले आणि इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशन आहे. दुसरा प्रकार आहे जो विवाला ॲप्लिकेबल आहे, ज्याच्यामध्ये कोलॅबरेशन बिटवीन इन्स्टिट्यूशन्स विच आर इन क्लोज प्रॉक्सिमिटी. तुमच्या या सगळ्या साधारणतः 2 ते 3 किलोमीटरच्या परिघामध्ये तुमच्या 9 इन्स्टिट्यूशन्स आहेत, ज्यांनी एकत्र येणं आणि क्लस्टर फॉर्म करणं आणि शेअरिंग ऑफ रिसोर्सेस असणं हे खूप याचं इम्पॉर्टंट. म्हणजे साधं एक्झाम्पल, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य असतील तर त्यांच्याकडे ड्रॉइंग हॉल असतो. तो ड्रॉइंग हॉल 7 दिवस वापरला जातो का, किंवा दिवसातले किमान 6 तास तरी वापरला जातो का, त्याचं उत्तर नाही आहे. त्यामुळे तुमचे शेअरिंग ऑफ रिसोर्सेस हा एक इकॉनॉमिक्स ऑफ एज्युकेशनच्या अँगलनी खूप महत्त्वाचा आहे. तो मला वाटतं सध्याच्या कंपार्टमेंटलायझेशनमध्ये व्यवस्थित होत नाही. जेव्हा तुम्ही एकत्र याल आणि तेव्हा मग तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्राम्स रन करता येईल. म्हणजे लक्षात घ्या, एक इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूशन आहे, मॅनेजमेंट इन्स्टिट्यूशन आहे, दोघांनी एक 5 year इंटिग्रेटेड इंजिनिअरिंग प्लस मॅनेजमेंट कोर्स प्लॅन केला, BE आणि MBA टुगेदर. इंजिनिअरिंग कॉलेजचं स्वतंत्र अस्तित्व मेंटेन आहे, इंजिनिअरिंग करतो, त्याचंच मॅनेजमेंट पण. तर तोच विद्यार्थी 5 years प्रोग्रॅममध्ये इंटिग्रेटेड इंजिनिअरिंग प्लस मॅनेजमेंट करू शकेल. किंवा आर्ट्स कॉमर्स सायन्सेसच्या कॉलेजने लेटस दे कोलॅबरेटेड विथ एज्युकेशन आणि 4 year टीचर्स इंटिग्रेटेड ट्रेनिंग प्रोग्राम केला, BSc, BEd, BCom. तर तो एक प्रकारचा शेअरिंग ऑफ रिसोर्सेस असू शकेल. आता ही तुमच्या इथं फिजिकल प्रॉक्सिमिटी असल्यामुळे एक सोपं पार्ट आहे, पण जिथं नसेल तिथं मर्जिंग ऑफ इन्स्टिट्यूशन्स हा एक तिसरा ॲप्रोच आहे. सिंगल स्ट्रीम इन्स्टिट्यूशन शुड मर्ज विथ मल्टीडिसिप्लिन इन्स्टिट्यूशन, ज्याच्यामध्ये नॅचरली बऱ्यापैकी लिगल इन्व्हॉल्वमेंट आहेत. जो एक सेकंड कमिटीचा ड्राफ्ट आहे, त्या कमिटीने त्या सगळ्या लिगल रिक्वायरमेंट्स दिलेल्या आहेत. त्या लिगल रिक्वायरमेंट्सप्रमाणे मर्जर ऑफ सिंगल स्ट्रीम इन्स्टिट्यूशन्स इंटू लार्जर मल्टीडिसिप्लिन इन्स्टिट्यूशन हे पॉसिबल आहे. एक वेगळा ॲप्रोच आहे, युनिव्हर्सिटी ॲक्टने टाकला आहे,
की ज्या मोठ्या आहेत त्यांनी रुरल इन्स्टिट्यूशनसोबत कोलॅबरेट करणं आणि सॅटेलाईट कॅम्पसची कन्सेप्ट अंमलात आणणं हा एक प्रकार निश्चित आहे. तर मला वाटतं हे सगळं करताना मल्टीडिसिप्लिनरी इन्स्टिट्यूशन करताना हा एक पार्ट झाला. 3000ची एनरोलमेंट मिळाली. यू हॅव ट्राईड टू सी दॅट व्हरायटी ऑफ द डिसिप्लिन्स आर गिवन अंडर वन अम्ब्रेला. हा दुसरा पार्ट झाला. एवढं करून आपल्याला थांबायचं नाही आहे. याला एक NEP कॉम्प्लायंट इन्स्टिट्यूशन्स हा एक वर्ड वापरला गेला. केवळ मल्टीडिसिप्लिनरी होणे आणि एनरोलमेंट वाढवणे हा एकमेव हे नाही. एक असं अपेक्षित आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये. एक महत्त्वाचं, विद्यार्थी हा लाईक ही हॅज टू बी अ ग्लोबल सिटीजन. पूर्ण म्हणजे त्याला सगळ्या जगातल्या वेगवेगळ्या गोष्टींचं नॉलेज, संस्कृती, लँग्वेजेस याचं निदान एक तोंड ओळख असावी. वेगवेगळ्या देशात होणाऱ्या टेक्नॉलॉजिकल ब्रेकथ्रूज त्याला माहिती असाव्या. त्या दृष्टीने इंटरनॅशनलायझेशन ऑफ हायर एज्युकेशन हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्या अँगलने प्रत्येक हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशनमध्ये एक सिंगल विंडो सिस्टीम असावी, जेणेकरून इथून जाणारा विद्यार्थी समजा बाहेर जात असेल किंवा बाहेरून येणारा विद्यार्थी तुमच्याकडं शिकायला येत असेल तर त्यांना एक सिंगल प्लॅटफॉर्म असावा, एक सिंगल विंडो सिस्टीम असावी आणि त्यांनी ते एज्युकेशन व्यवस्थित घ्यावं. हे करताना प्रत्येक इन्स्टिट्यूशनमध्ये एक रिसर्च डेव्हलपमेंट सेल असावा, जेणेकरून आता विरारच्या मधले काय प्रॉब्लेम्स आहेत, विरारच्या नेबरहूडमध्ये त्या सोसायटीचे काय इश्यूज आहेत हे सॉल्व कोण करणार? हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्सनीच करायला हवे. सो दे शुड हॅव ए रिसर्च डेव्हलपमेंट सेल विच विल वर्क अँड विच विल सॉल्व द इश्यूज कनेक्टेड विथ द सोसायटी इन जनरल अँड इंडस्ट्रीज इन पर्टिक्युलर. इथेही मोठा MIDC एरिया आहे. त्यांचे जे काही वेगवेगळ्या प्रॉब्लेम्स आहेत त्याच्या बाबतीतलं लॅबॉरेटरी वर्क ह्या कॉलेजने केलं तर शिक्षकांचे प्रॅक्टिकल नॉलेज वाढेल आणि विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल एक्सपोजर मिळेल. हा साधारणतः याच्यात अपेक्षित आहे. एक चांगला माजी विद्यार्थ्यांसोबतचं कनेक्ट असेल किंवा ODL बद्दल मंथा सरांनी डिटेल्समध्ये सांगितलं आहे. ODL हा एक प्रोबॅबली एक वन ऑफ द वे टू इन्क्रीज ॲक्सेस ऑफ स्टुडंट. हा जेव्हा आपण ग्रॉस एनरोलमेंट रेशो 50वर जंप घ्यायची म्हणतोय तेव्हा याचा उपयोग आहे. नेक्स्ट स्लाईड प्लीज. तर त्या दृष्टीनं असं अपेक्षित आहे. आता बऱ्यापैकी संस्था चालकातून प्राचार्य म्हणून हे आम्ही 2-3 स्लाईड त्यांच्यासाठीच सांगतोय. प्रत्येक संस्था चालकाने आणि प्रत्येक प्राचार्याने सर्वात महत्त्वाचा पार्ट काय केला पाहिजे की वन हॅज टू प्रिपेअर इन्स्टिट्यूशनल डेव्हलपमेंट प्लॅन IDP. त्या संदर्भातच्या UGC गाईडलाईन 2022च्या साधारणतः मार्च-एप्रिलमध्ये आलेला आहे. वन हॅज टू वर्क आउट इन्स्टिट्यूशनल डेव्हलपमेंट. काय करायचं आहे, मला पुढच्या 5 वर्षात काय काम करायचं आहे, माझ्या हाऊ आय वुड लाईक टू सी माय इन्स्टिट्यूशन फॉर नेक्स्ट 15 years. लॉंग टर्म गोल असतील 15 वर्षाचे, मिड टर्म गोल असतील 5 वर्षाचे, शॉर्ट टर्म गोल असतील 2 ते 3 वर्षाचे. या तिन्हीबद्दल एक साधारणतः एक प्लॅन या IDPमधून रिफ्लेक्ट झाला पाहिजे. इट शुड बी अ कॉम्प्रेन्सिव्ह स्ट्रॅटेजिक प्लॅन. आणि समजा लेटस की मी मल्टीडिसिप्लिनरी 4 year डिग्री प्रोग्रामला जातो आहे तर कोणकोणत्या प्रकारच्या कॉम्बिनेशन्स दॅट आय एम लुकिंग फॉर, what kind of human resource I may need for that, what kind of infrastructure I maybe have to be established. या सगळ्यांचं जे काही डायग्नॉसिस करणे आणि करंट स्टेटसवरून फ्युचरमधलं एक्सपान्शनचा प्लॅन करणं हा म्हणजे बेसिकली IDP विच नीड्स टू बी अलाइन विथ विजन अँड मिशन ऑफ द इन्स्टिट्यूशन. आणि हे करताना तुम्हाला एक प्रोग्रेशन अपेक्षित आहे. आज तुमचा NAC ग्रेड समजा B असेल तर A ग्रेड कसा येईल. NRF रँकिंग माझी मी से अक्रॉस इंडिया लेट से माय इन्स्टिट्यूशन डझंट स्टँड विद इन टॉप 100 तर मी काय करू शकतो. बिकॉज आत्ता ह्या सगळ्या लिंक कशासाठी आहेत, NAC, NBA, NRF. तुम्हाला इंटरनॅशनलायझेशन ऑफ हायर एज्युकेशन करायचं असेल आणि तुम्हाला अमेरिकेतल्या, कॅनडामधल्या, ऑस्ट्रेलियामधल्या इन्स्टिट्यूशनसोबत कोलॅबरेशन करायचं असेल तर सर्वात पहिली अट आहे की तुम्ही टॉप 100 रँकिंग असणं तुमचं महत्त्वाचं आहे किंवा किमान A ग्रेड तुम्हाला NACमध्ये असणं अपेक्षित. तर त्या दृष्टीनं तुमचं प्रोग्रेशन अपेक्षित आहे आणि स्लोली तुमचं जर ऑटोनॉमस डिग्री ग्रँटिंग इन्स्टिट्यूशन आहे त्याकडे तो प्रवास गेला पाहिजे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं आणि माझे शिक्षक बंधू, दे आर द हार्ट ऑफ ट्रान्सफॉर्मेशन. दे आर द रिअल ड्रायव्हर्स फॉर द ट्रान्सफॉर्मेशन. आणि या दृष्टीनं
सरकार असेल, संस्था असेल, प्राचार्य असेल, या तिघांनी लक्षात घेतलं पाहिजे की या शिक्षकांना वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रेनिंग्स आवश्यक असतील आणि दे नीड टू बी ॲडिक्वेट. पहिलं शब्द लिहिलं की ॲडिक्वेट फॅकल्टी इन एव्हरी इन्स्टिट्यूशन. ना ह्या ॲडिक्वेटचं बेंचमार्क काय? नेक्स्ट स्लाईड. ॲडिक्वेट फॅकल्टी काय असेल? काय फॅकल्टी स्टुडंट रेशो आहे? IDPनं इन्स्टिट्यूशनल डेव्हलपमेंट प्लॅननी ह्या क्लिअर कट स्ट्रॅटेजीज दिल्यात की ज्याच्यात असं सांगितलं आहे की समजा इफ यू आर रनिंग अ 4 year डिग्री प्रोग्रॅम लेट अस इन सोशल सायन्सेस, तर साधारणतः तुम्हाला लागेल एकाच 30 विद्यार्थ्यामागे एक शिक्षक किमान आवश्यक आहे. सायन्सेस असेल तर 25 विद्यार्थ्यामागे एक शिक्षक अपेक्षित आहे. आणि तेच जर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट प्रोग्राममध्ये गेलात तर एकाच 10, राईट साईडला जर बघितलं तर एकाच 10, दर 10 विद्यार्थ्यामागे एक शिक्षक असणं अपेक्षित आहे. ही जी काही ॲडिक्वेट फॅकल्टीची डेफिनेशन ही प्रत्येक IDPमध्ये रिफ्लेक्ट झाली पाहिजे आणि त्या दृष्टीनं एक प्रकारचं एक फंडिंग सपोर्ट मिळवण्याच्या दृष्टीनं प्रत्येक संस्थेने काम केलं पाहिजे. नेक्स्ट. आता हे करताना फॅकल्टीला ट्रेनिंग देणं फार महत्त्वाचं आहे, कारण फॅकल्टीचं ट्रेनिंग नीड ॲनालिसिस, आता जसं ट्रेनिंग नीड ॲनालिसिस प्रत्येक शिक्षकांचं काढणं म्हणजे काही निगेटिव्ह पॉईंट नाही आहे, कारण प्रत्येकाच्या स्ट्रेंथ विकनेसेस असतात. मी जेव्हा मल्टीडिसिप्लिनरी एज्युकेशन म्हणतो तेव्हा मी समजा मॅथमॅटिक्सचा प्राध्यापक आहे, तर ज्याचं ऑलरेडी कोर मॅथमॅटिक्स आहे, ज्यांना ऑलरेडी मॅथमॅटिक्सचे भरपूर कोर्सेस फर्स्ट इयर सेकंड इयरला घेतले आणि मी थर्ड इयरला शिकवतो आहे, त्याच विद्यार्थ्यांना शिकवणं, मला मॅथमॅटिक्स शिकवणं सोपं आहे. पण लक्षात घ्या, इकॉनॉमिक्सच्या विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्स एक मायनर कोर्स म्हणून घेतला आहे, तर माझी टीचिंगचं स्किल डिफरंट आहे, मला वेगळं कौशल्य लागेल, कारण त्या विद्यार्थ्याला मॅथमॅटिक्सचं बॅकग्राऊंड नाही आहे, तो इकॉनॉमिक्स बॅकग्राऊंडमधून आला आहे, त्याला शिकवणं वेगळं आहे. तर माझी ट्रेनिंग नीड ॲनालिसिस डिफरंट आहे, कोर्ससाठी माझी ट्रेनिंग नीड ॲनालिसिस डिफरंट आहे. तर ही ट्रेनिंग नीड ॲनालिसिस आयडेंटिफाय करणे आणि महाराष्ट्र स्टेट फॅकल्टी डेव्हलपमेंट अकॅडमी जे महाराष्ट्र सरकारने पुण्याला एस्टॅब्लिश केले आणि ज्या काही HRDCs आहेत स्प्रेड अक्रॉस महाराष्ट्र, मुंबई विद्यापीठामध्ये एक UGC HRDC, या सगळ्यांनी ती ट्रेनिंग नीड ॲनालिसिस करणे आणि त्याप्रमाणे फॅकल्टीना ट्रेनिंग देणे हे सर्वात महत्त्वाचं. पुढचं आता ABCबद्दल एक वारंवार उल्लेख येतो आहे, एक क्विक त्याच्याबद्दल आपण एक मी जे काही बोलतो आहे ते फक्त इम्प्लिमेंटेशनच्या अँगलनी आहे आणि माझं बेसिक अपेक्षा आहे की तुम्हाला या टर्मिनॉलॉजी माहीत आहेत, हे साधारणतः मी गृहीत धरलेलं आहे, पण प्रश्नोत्तरात तुम्ही ॲडिशनली विचारू शकता. क्रेडिट मोबिलिटी, सरांनी कन्सेप्ट मांडली, म्हणतात सरांनी शेवटच्या स्लाईडमध्ये, की एक विद्यार्थी TIFR मधून फिजिक्स करेल, दिल्ली युनिव्हर्सिटीमधून केमिस्ट्री करेल, मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये लेटस इकॉनॉमिक्स असं जे काही वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशनला करण्याची जी पर्सनलाइज लर्निंग आणि फ्लेक्झिबल ॲप्रोच जो आहे त्याच्यासाठी लागणारं मेकॅनिझम काय? त्याच्यासाठी लागणारं मेकॅनिझम आहे अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट विच सर्व्स ॲज ए मेकॅनिझम फॉर क्रेडिट ट्रान्सफर. नेक्स्ट स्लाईड प्लीज. नेक्स्ट स्लाईड. तर यामध्ये आता लक्षात येतं की प्रत्येक स्टुडंट हा अकाउंट होल्डर आहे त्या बँकेत. जसं माझं बँकेत खातं आहे तसं माझं अकाउंट आहे आणि मी इन्स्टिट्यूशन Aमधून काही क्रेडिट्स मिळवले, इन्स्टिट्यूशन Bमधून काही क्रेडिट्स मिळवले, तर ते माझ्या अकाउंटला डिपॉझिट होत आहे. फक्त याच्यात एक काही मेकॅनिझम पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, तो लक्षात ठेवला पाहिजे. ॲट लार्ज तुम्हाला सगळीकडं खूप काही व्हॅरिएशन्स असं नाही, कारण शेवटी तुम्हाला डिग्री घ्यायची आहे. तुम्हाला डिग्री कुठल्या तरी इन्स्टिट्यूशनशी घ्यायची आहे. लेट अस से तुम्हाला विवा कॉलेजमधून डिग्री घ्यायची आहे आणि तुम्ही वसईच्या वर्तक कॉलेजमधूनही घेतलं आहे आणि मला वाटतं मीरा रोड किंवा तिकडं असतील त्या कॉलेजमधून काही घेतलं. पण लक्षात घ्या, तुम्हाला जर विवा कॉलेजची डिग्री हवी असेल तर ABCचा रूल क्लिअर आहे. जे काही तुम्ही टोटल क्रेडिट्स आहेत 4 year डिग्री प्रोग्रामला 160 क्रेडिट, त्या 160मधले 50% क्रेडिट मिनिमम त्या विवा कॉलेजची असतील तर तुम्हाला त्या विवा कॉलेजची डिग्री मिळेल. हे करताना त्यांनी ती गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. त्यामुळे क्रेडिट ट्रान्सफर जे मेकॅनिझम आहे हे या दृष्टीनं वर्कआउट होत आहे. आता हे करताना नेक्स्ट स्लाईड प्लीज. पर्टिक्युलर अगेन परत संस्था आणि प्राचार्य प्रत्येक संस्थेनं रजिस्ट्रेशन करणं महत्त्वाचं आहे अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट. आत्ता मला हे माहिती आहे की तुम्ही कुणीही रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे, कारण माझ्याकडे तो करंट डेटा आहे की काय स्टेटस आहे अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटचं. सध्या कुठल्याही कॉलेजनी फारसं केलेलं नाही, आता थोडंफार ऑटोनॉमस कॉलेज पुढे येऊ लागले. तर याच्यात तुम्हाला दिसतंय राईट साईडला 3 हे पॉईंट्स, अकॅडमिया, स्टुडंट आणि व्हरीफाय, असे 3 पॉईंट्स आहेत. अकॅडमिया म्हणजे जे हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स आहे,
त्यांनी रजिस्टर करणं अपेक्षित आहे. नेक्स्ट स्लाईड. तर ते कसं करायची पद्धत आहे त्याचे एक जो स्नॅपशॉट मी तो त्या NADवरून घेतला आहे तो जस्ट बघा. नेक्स्ट. रजिस्टर नाऊ तुम्ही बटन प्रेस केलं की फक्त 4 स्टेप आहेत, त्या 4 स्टेपवरून तुम्ही रजिस्टर करणं अपेक्षित आहे. युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईने साधारणतः 1.5 वर्षापासून ही प्रोसेस सुरू केली आणि 2013 पासून ते 2020 पर्यंत साधारणतः 20 लाख डिग्रीज ह्या अपलोड केल्यात. म्हणजे जे काही 13 ते 20चे जे विद्यार्थी डिग्री होल्डर्स आहेत ना, त्यांना एक समाधानाची बाब आहे की त्यांची 20 लाख त्यांच्या डिग्रीज आता NADवर डिजिलॉकरमध्ये सेफर आहे. जे व्हरीफायर मी हा जो तिसरा पार्ट सांगितला, ज्यालाही कुणाला त्या व्हरीफाय करायच्या डिग्री, ही कॅन गो टू NAD साईट अँड कॅन व्हरीफाय इझिली. आता हे करताना नेक्स्ट स्लाईड. विद्यार्थ्यांना पण यामध्ये मागं राहिलं नाही पाहिजे आणि मला वाटतं तुमचा सर्वांचा महत्त्वाचा रोल आहे, प्राचार्य, प्राध्यापक आणि संस्थाचालकांचा, की अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटने जे डिजिटल एम्पॉवरमेंट दिलं आहे स्टुडंटला, ते लेट अस एक्सरसाइज. स्टुडंटना प्रमोट करा. स्टुडंटना स्वतः एनरोल करावं लागेल. तुम्ही त्यांच्यातर्फे एनरोल करू शकत नाही, कारण इट इज लिंक्ड विथ आधार कार्ड अँड अदर आयडेंटिटी मेजर्स, आणि त्यांना OTP मिळेल आणि त्यातून ते रजिस्टर होते. हे रजिस्ट्रेशनचं बटन जे या स्लाईडवर दिसलं आहे, नेक्स्ट स्लाईड, ज्याच्यात परत त्याच्या ज्या काही 4 स्टेप्स आहेत ज्या दृष्टीने तो रजिस्टर होईल आणि त्याला त्याचे अवॉर्ड्स कळतील. अवॉर्ड्स म्हणजे काय, डिग्रीज कोणत्या मिळाल्या, किती क्रेडिट्स त्याला ॲक्युमुलेट झाले, मल्टिपल एंट्री अँड एक्झिटमध्ये वेगवेगळ्या स्टेजला जेव्हा त्याला एक्झिट व्हायचं आहे तेव्हा एक्झिट होताना माझं अकाउंटमध्ये काय बॅलन्स आहे हे त्याला माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे जेव्हा तो वापस येईल त्यापासून त्याची ती पुढची प्रक्रिया असेल. नेक्स्ट स्लाईड. आता मी जे सांगितलं की तुमच्या कॉलेजने केलेलं नाही हे मला माहिती आहे, कारण फक्त ऑटोनॉमस कॉलेज आले. कॉलेजेस कशाला, इवन बऱ्याच युनिव्हर्सिटीज पण या बाबतीत मागं आहे. तर या युनिव्हर्सिटीजना आता बऱ्यापैकी मागच्या 5-6 महिन्यात राजभवननी त्यांच्या मीटिंग्स घेऊन बऱ्यापैकी पुढं नेलं आहे. पण प्रत्येक कॉलेजला हे रजिस्ट्रेशन करणं सहज सोपं आहे. प्लीज करा, कारण हे तुम्ही NEP वगैरे जे काय म्हणता ते केव्हा शक्य आहे, जेव्हा तुम्ही अकाउंट होल्डर इथं असाल. तुमचा स्टुडंट जेव्हा एका कॉलेजमधून दुसऱ्या कॉलेजमध्ये केव्हा जाऊ शकतो, केव्हा त्याला एक्झिट घेण्याची चान्सेस आहे, अपॉर्च्युनिटी आहे, इफ अँड ओनली द स्टुडंट इज एनरोल्ड ऑन दॅट. 2022-23 पासून जे आत्ताच आहे हे ABC ही कंपल्सरी कन्सेप्ट आहे. त्यामुळे आत्ता आपल्याला जो काही रेकॉर्ड दिसतं ते फारसं चांगलं नाही आहे. ज्या काही ऑटोनॉमस कॉलेज मुंबई विद्यापीठात म्हणतो की 58 ऑटोनॉमस, देर आर 58 ऑटोनॉमस कॉलेज, पण 58 ऑटोनॉमस कॉलेजपैकी किती केली तर फारसं उत्तर पॉझिटिव्ह नाही आहे. म्हणून मी आज इथं एवढ्यासाठी झालो की तुम्ही सगळ्यांनी या बाबतीत पुढं व्हावं, एनरोल करावं, तुमच्या विद्यार्थ्यांनाही एनरोल करावं. आत्ताच मला वाटतं महाराष्ट्र सरकारने पण त्या दृष्टीने आदेश काढले की 15 दिवसाचा एक पंधरवाडा पाळा आणि विद्यार्थ्यांना एनरोलमेंटसाठी पुढे न्या. एक इंटरनॅशनलायझेशन ऑफ हायर एज्युकेशन हे जे प्रत्येक इन्स्टिट्यूशनला मिळणारे अपॉर्च्युनिटी प्रोव्हाइडेड यू स्टँड इन टॉप 100 ऑर यू हॅव A ग्रेड. तर त्याच्यामध्ये पुढचं नेक्स्ट स्लाईड. त्यातल्या ज्या वेगवेगळ्या ऑप्शन्स आहेत त्या क्विकली मी देतो. एक ड्युअल डिग्री आहे, म्हणजे मी आता घेताना फॉरेन हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन म्हणलं आहे, पण यू कॅन हॅव ड्युअल डिग्री विथ इवन अदर हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स अक्रॉस कंट्री ऑल्सो, दॅट इज ऑल्सो पॉसिबल. तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्यांना ड्युअल डिग्रीची अपॉर्च्युनिटी देणे म्हणजे जेव्हा विवा कॉलेज आणि एखादा अमेरिकेतलं कम्युनिटी कॉलेज या दोघांमधला जेव्हा टायअप होतो आणि विवा कॉलेजची पण डिग्री घेणार आणि त्या कम्युनिटी कॉलेजची पण डिग्री घेणार, ऑफकोर्स इट इज इन फिजिकल मोड, तर त्यावेळेस त्या विद्यार्थ्याला 2 वेगवेगळ्या प्रकारच्या एज्युकेशन इन्व्हायरमेंटचा लाभ घेणे, 2 वेगवेगळ्या प्रकारच्या टीचिंग स्ट्रॅटेजीजचा लाभ घेणे, 2 वेगवेगळ्या प्रकारच्या एक्सपर्टाईजचा लाभ घेणे, आणि इन दॅट वे प्रमोटिंग हिमसेल्फ ऑर हरसेल्फ ॲज ए ग्लोबल सिटीजन. ओके, हा ड्युअल डिग्रीचा प्रामुख्याने भाग आहे. आणि हे ड्युअल डिग्री दोघांनी जॉईंटली डिसाईड करायची आहे, त्याचं कोलॅबरेशन करायचं. तुमचं इंडिव्हिज्युअल कॉलेज असेल, सध्या ॲफिलेटिंग असल्यामुळे तुम्हाला सध्या टायमिंग युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईची परवानगी लागेल, पण तुम्ही जर ऑटोनॉमस झाला आणि डिग्री ग्रँटिंग झाला आणि तुमची NRF रँकिंग टॉप 100मध्ये असेल तर यू कॅन मूव्ह फॉरवर्ड व्हेरी इझिली. हे नेक्स्ट स्लाईड. जॉईंट डिग्री प्रोग्राम हा एक साधारणतः दुसरा प्रकार आहे ज्याच्यामध्ये विच इज मोर इझियर.
दोन वेगळ्या डिग्रीज घेण्याऐवजी लेट अस से यू प्लॅन फॉर ए जॉईंट डिग्री 4 इयर डिग्री प्रोग्राम आहे, 8 सेमिस्टर्स आहे, 8 सेमिस्टर्समध्ये 160 क्रेडिट आहे. हे प्लॅन करताना लक्षात घेतलं पाहिजे की मिनिमम 30% क्रेडिट्स विवामधून झाल्या पाहिजे आणि 30% क्रेडिट मिनिमम त्या हायर एज्युकेशन, म्हणजे 60-40 असू शकेल, 70-30 असू शकेल, 50-50 असेल. तसं असेल तर जॉईंट डिग्री त्या दोन्ही इन्स्टिट्यूशननी मिळून द्यायची, ट्रान्सक्रिप्ट मात्र इंडिव्हिज्युअल इन्स्टिट्यूशननी द्यायची. नेक्स्ट स्लाईड. ट्विनिंग डिग्री प्रोग्राम हा अतिशय सोपा उपाय आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला फारसं करिक्युलम डिझाईनचा पार्ट तुमचा ओन आहे, पण तुमच्या 8 सेमिस्टरपैकी 1 किंवा 2 सेमिस्टरसाठी तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना बाहेर पाठवणे आणि त्या 1 आणि 2 सेमिस्टरचा रिझल्ट त्या इन्स्टिट्यूशनकडून घेणे, त्याप्रमाणे ट्विनिंग डिग्री प्लॅन करणे हा एक ऑप्शन निश्चित आहे. आता एक क्विकली आपण लुक करूया नेक्स्ट की मल्टिपल एंट्री आणि एक्झिट म्हणजे नेमकं काय. अनफॉर्च्युनेटली एक चुकीचा शब्द इथं कॉइन होतोय, जो आपण आपल्या सगळ्या पेपरमध्ये वाचण्यामुळे वगैरे, की आपण असं म्हणतो की जो 3 वर्षाचं 4 वर्षात कन्वर्ट करतो. हे चूक आहे. इट्स नॉट ए कन्वर्जन ऑफ 3 इयर टू 4 इयर. आपण स्पेसिफिकली याच्यामध्ये प्लॅन असा करतोय की 4 वर्षात त्याला 4 डिग्रीज मिळू शकते, असा बेसिक त्याचा त्या 4 इयर डिग्रीचा बेसिक. आणि सगळ्यांना काही 4थ्या वर्षाला जाणं रिक्वायर्ड नाही आहे. दोज हू आर इंटरेस्टेड इन रिसर्च or those who are interested in pursuing additional specialization, only those students are allowed to go to the 4th year. असं काही 3rd इयरवरून 4th इयर गेल्यामुळे 1 वर्ष वाढलं, 1 वर्ष वाढल्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर वाढलं, स्टुडंटचं 1 वर्ष वाढलं, शिक्षक वाढले, असा हा पार्ट नाही आहे. ह्यामध्ये 3ऱ्यातून 4थ्या वर्षात जाण्यासाठी एक डेफिनेट कंडिशन्स आहेत. आता UGCनं 7.5 टाकलं आहे, पण प्रत्येक युनिव्हर्सिटीचे अकॅडमिक काउन्सिल वेगवेगळ्या कंडिशन्स एन्फोर्स करतील. त्यामुळे 3rd इयरहून 4th इयरमध्ये जाणं हा एक त्याच्या स्वतःच्या ओरिएंटेशनवर आहे आणि स्वतःच्या स्कोअरवर पण आहे. त्यामुळे हे कृपा करून ते 3चं 4 झालं असं बिलकुल घेऊ नका. एक स्ट्रक्चर नाही, हे स्ट्रक्चर जे तुम्हाला दिसतंय ते स्ट्रक्चर नीट बघा आणि त्या स्ट्रक्चरवरून मल्टिपल एंट्री एक्झिट म्हणजे काय. तो 12वी नंतर त्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन तुमच्या कॉलेजमध्ये घेतलं आहे, त्याला मुभा आहे 1st इयर नंतर हे एक्झिट व्हायचं. 1st इयर 2 सेमिस्टर साधारणतः मिनिमम 40 क्रेडिटचे त्यांनी अभ्यासक्रम पूर्ण केले, तो एक्झिट करू शकतो, जॉब करू शकतो आणि परत वापस येऊ शकतो. असा साधारणतः त्याच्यात एक ऑप्शन उपलब्ध आहे. आणि ज्यांना कंटिन्यू करायचं दे कॅन कंटिन्यू विथ अकॅडमिक प्रोग्रेशन हे असू शकेल. दुसरा पार्ट आहे डिप्लोमा, UG डिप्लोमा 2 इयर्स कंटिन्यू केलं, 2 वर्ष केलं. आता हे 1st इयर जेव्हा तो एक्झिट होतो त्याचा अर्थ त्याचे 40 क्रेडिट त्या ABCमध्ये डिपॉझिट झालेत आणि त्याला सर्टिफिकेट अवॉर्ड झाले. तो 2nd इयरला गेला, त्यांनी 40 क्रेडिट ॲडिशनल केले 2 सेमिस्टरमध्ये, 40 पहिल्या वर्षाचे, 40 दुसऱ्या वर्षाचे, 80 क्रेडिट झाले. 3ऱ्या वर्षाला तो गेला तर पुढचे 40 120 क्रेडिट झाले. 3 इयर डिग्री प्रोग्राम आहे. इंजिनिअरिंगमध्ये थोडंसं नॉमेनक्लेचर वेगळं आहे. इंजिनिअरिंगची जर डिग्री असेल तर ती 3 इयर BO किंवा BSc इंजिनिअरिंग असेल. आणि मग 4 वर्षाची जेव्हा तो रिसर्च ऑनर्स असं आपण म्हणतोय 4 वर्षाच्या डिग्रीमध्ये तो पुढे जर गेला तर साधारणतः 160 क्रेडिट हे मिनिमम आहेत. इंजिनिअरिंगची डिग्री मात्र आधी 4 वर्ष आहे, त्यामुळे 4 इयर डिग्री इन इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी आणि 4 इयर डिग्री इन मेजर मायनर विथ आर्ट्स कॉमर्स सायन्स जे काय असेल. आणि त्याप्रमाणे ज्याला पुढेही शिकायचं त्याला PG डिग्रीमध्ये, नेक्स्ट स्लाईड, PG डिग्रीमध्ये वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. 3 वर्षाची डिग्री केली तर 2 वर्षाची PG असेल, 4 वर्षाची डिग्री असेल तर 1 वर्षाची PG असेल. ज्यांना 3 वर्ष केलं आणि त्याला काही रिसर्चमध्ये इंटरेस्ट नाही आहे, फक्त स्पेशलायझेशनमध्ये इंटरेस्ट आहे, त्याने 3 वर्ष डिग्री केली, 1 वर्ष करून तो बाहेर पडला तर PG डिप्लोमा घेण्याची पण त्याला पॉसिबिलिटी आहे, फिजिबिलिटी आहे. आणि या सगळ्यामध्ये एक 4 आणि 4 इयर डिग्री आणि PGचं एक कंबाईंड इंटिग्रेटेड 5 इयर डिग्री प्रोग्राम आहे, जो 5 वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या एंट्री एक्झिटचं अलो करतो. सर्टिफिकेट, डिप्लोमा, डिग्री, रिसर्च डिग्री आणि 5 इयर डिग्री, 5 इयर PG डिग्री, हे पण त्याच्यात एक ऑप्शन्स त्याच्यामध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे फ्लेक्झिबल PG डिग्री ऑप्शन्स इथं उपलब्ध आहे. नेक्स्ट स्लाईड. इंजिनिअरिंग एज्युकेशन कसं असेल, थोडंसं स्लाईट डिफरन्स आहे, तो लक्षात घेतला पाहिजे. जे काही मॉडेल आत्ता
नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्कनी समोर आणलं आहे. आणि त्या नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्क लक्षात येते की इंजिनिअरिंगमधली पी जी डिग्री मात्र कंपल्सरी 2 इयर, म्हणजे त्याला ME MTech घ्यायचं असेल तर 2 वर्ष आफ्टर 4 इयर आहे. पण त्या 2 वर्षात ते एक्झिट दिला आहे आणि त्या 2 वर्षाची तो 1 वर्षातच बाहेर पडला तर त्याला PG डिप्लोमा इन इंजिनिअरिंग असं मिळेल. तर त्या प्रकारे इंजिनिअरिंगचा हा जो पाथवे आहे तो इथं प्रेझेंट केला आहे. नेक्स्ट, आता याच्यामध्ये एक तुम्ही चांगलं केलं की स्कूल एज्युकेशन आणि हायर एज्युकेशनचा एकच प्लॅटफॉर्म ठेवला आहे. खूप चांगलं आहे, कारण देर इज नो सेपरेशन बिटवीन स्कूल एज्युकेशन अँड हायर एज्युकेशन. तुम्ही नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्कचं एक जे 2 महिन्यापूर्वी आले ते नक्की वाचा. त्याच्यामध्ये स्कूल एज्युकेशन, व्होकेशनल एज्युकेशन आणि हायर एज्युकेशन कसं कंबाईन केलं आहे त्याचं एक सुंदर 3 डायमेन्शनल डायग्राम दिला आहे. तर याच्यामध्ये एक लक्षात ठेवा, 12वी हा आता एकमेव प्लॅटफॉर्म नाही UG ॲडमिशनसाठी. इंजिनिअरिंग असो किंवा अदर 4 इयर डिग्री मल्टीडिसिप्लिन, 12वी हा एकमेव प्लॅटफॉर्म नाही. देर आर मल्टिपल वेज. कारण आता लेवल एकदा आयडेंटिफाय झाले आणि सरांनी जसं सांगितलं, आनंद सरांनी 5+3+3+4, तर इव्हन स्कूल्सना लेवल दिलेले आहेत. 5वीला लेवल 1 आहे, 8वीला लेवल 2 आहे, 10वीला लेवल 3 आहे, 12वीला लेवल 4. त्या लेवल 4च्या जे काही समकक्ष प्रोग्रॅम तो विद्यार्थी करेल त्या सगळ्यांना इक्विव्हॅलन्स आहे आणि ऑल ऑफ देम आर एलिजिबल फॉर टेकिंग अप ॲडमिशन इन 4 इयर मल्टीडिसिप्लिनरी UG प्रोग्राम. हा खूप भाग लक्षात ठेवला पाहिजे. फक्त 12वी हा एकमेव ऑप्शन नाही. एखाद्या विद्यार्थ्याने 8वी केलं, लेवल 2 नॅचरली झालं, 2 वर्ष ITI केलं, त्याला 10वीचं समकक्ष मिळेल. 2 वर्ष व्होकेशनल केलं आहे, त्याला 12वीचं समकक्ष मिळेल. या सगळ्यांचे क्रेडिट डिपॉझिशन करण्याची व्यवस्था ABCनं केली आहे. म्हणजे ABC फक्त हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशनसाठी नाही तर ती स्कूलसाठी पण आहे. हे पण आपल्याला या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे. आणि या दृष्टीनं जे काय हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्सने त्यांनी स्कूल्सकडं बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि स्कूल्स आणि हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन यांच्यामध्ये खूप चांगली देवाणघेवाण असली पाहिजे, जेणेकरून त्या विद्यार्थ्याचं ओव्हरऑल डेव्हलपमेंट इझिली होईल. नेक्स्ट स्लाईडमध्ये फक्त ऑनर्स आणि रिसर्चमध्ये काय फरक एवढाच मिळेल. रिसर्चमध्ये फायनल इयरला त्याला रिसर्च प्रोजेक्ट करायचा आहे, एक फुल्ली डिव्होटेड टू रिसर्च प्रोजेक्ट. म्हणजे 20 क्रेडिट असतील तर 20 क्रेडिटपैकी 12 क्रेडिट किमान रिसर्च प्रोजेक्टवर असतील. ज्याला ऑनर्स घ्यायचा आहे त्याने ॲडिशनल स्पेशलायझेशन करायचे. हा बेसिक पार्ट. नेक्स्ट स्लाईड. आता ह्या वेगवेगळ्या कॉम्बिनेशन्स याच्यात कोणकोणत्या आहेत हे करताना, म्हणजे आता खरं ही स्लाईड तुम्ही साधारणतः जास्त लक्षात ठेवा, कारण आत्ता सध्या आपण जो BSc केमिस्ट्री म्हणलं की तो केमिस्ट्री शिकतो. आता तसं नाही. कोअर कन्सेप्ट अजून आहे, मेजर कन्सेप्ट अजून आहे, पण त्या कोअर कन्सेप्टसोबत मायनर कन्सेप्ट आहे. त्या मायनर कन्सेप्टसोबत व्होकेशनल स्किल्स आहेत. त्या व्होकेशनल स्किल्ससोबत प्रोफेशनल इथिक्सचे स्किल्स आहेत. त्या प्रोफेशनल स्किल इथिक्ससोबत ॲबिलिटी एनहान्समेंट कोर्सेस पण आहेत. या सगळ्यांचं कॉम्बिनेशन म्हणजे 4 इयर मल्टीडिसिप्लिनरी डिग्री प्रोग्राम. त्या अँगलनी ती मल्टीडिसिप्लिनरी आहे. म्हणजे तुम्ही केमिस्ट्रीचं मेजर करत असाल तर 160 क्रेडिटपैकी साधारणतः 50% तुमचे केमिस्ट्रीचे असतील. उरलेल्या याच्यात तुम्हाला मायनर डिग्री तुम्हाला दुसऱ्या फॅकल्टीमधून घेण्याचा एक ऑप्शन उपलब्ध आहे. म्हणजे तो तुम्ही केमिस्ट्री मेजर घेतलेला आहे तर मायनर ह्युमॅनिटीजमधून घ्या, कॉमर्समधून घ्या किंवा इंटरडिसिप्लिनरीमधून घ्या, ज्याच्याने तुमचे क्रेडिट्स वाढवता येते. नेक्स्ट. तसं साधारणतः एक लक्षात घ्या की या सगळ्यामध्ये, कारण मल्टीडिसिप्लिनरी प्रोग्राम आहे, मल्टीडिसिप्लिनरी टीचिंग लर्निंग स्किल्स पण आहेत आणि मल्टीडिसिप्लिनरी ॲसेसमेंट स्किल्स पण आहेत. त्यामुळे लक्षात घ्या क्लासरूम एज्युकेशनवर कमीत कमी भर आहे आणि प्रोली वेगवेगळ्या ऑप्शन्स आहेत. व्होकेशनल स्किल्स त्यांनी त्या पर्टिक्युलर सेक्टर स्किल काउन्सिलकडून घेणे, इंडस्ट्रियल ट्रेनिंग करणे, इंटर्नशिप घेणे, ज्याचा एक्सपिरियन्शियल लर्निंग आहे, डिजिटल मोडमध्ये शिकणं असेल किंवा स्पोर्ट्स गेम्समध्ये पार्टिसिपेट करून स्वतःच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करणे किंवा सोशल वर्क करणे, एखाद्या विराच्या स्टुडंटने एखाद्या खेड्यात जाऊन काही क्रेडिट्स कमवणे थ्रू रिजनल केस स्टडीज, हे पण याच्यात अपेक्षित आहे. आणि हे सगळं करताना त्याचं जे इव्हॅल्युएशन आहे ते केवळ एंड सेमिस्टर बेस्ड नाही, इट विल बी अ मोड ऑफ कंटिन्युअस बेस. नेक्स्ट स्लाईड. ओपन कोर्सेस ऑलरेडी सरांनी सांगितले 40% साधारणतः तुम्हाला अलाउड आहे, पण फक्त क्वेश्चन ऑफ, कारण आपण हळूहळू पुढे जातो आहे त्यामुळे आत्ता फक्त ओपन कोर्सेस कुठल्याही प्लॅटफॉर्मचे परमिटेड आहे,
फक्त स्वयं प्लॅटफॉर्मचे आणि NPTEL प्लॅटफॉर्मचे. एवढं फक्त लक्षात ठेवा, कारण नेक्स्ट स्लाईड, त्या नेक्स्ट स्लाईडमध्ये वेगवेगळ्या जगातल्या ज्या मूक देणाऱ्या मी स्लाईड्सचे त्याच्या वेबसाईट्स दिल्यात. तुम्ही तुमच्या ॲडिशनल नॉलेजसाठी करा. पण सध्या ॲज फार ॲज 4 इयर मल्टीडिसिप्लिन आत्ता फक्त स्वयं प्लॅटफॉर्म परमिट केलं आहे, कारण स्वयं प्लॅटफॉर्मची फीस खूप कमी, ₹1000 आहे फक्त. तर बाकी जर फॉरवर्डचं करायला गेलात तर तुम्हाला साधारणतः त्याचे काही $, तुम्हाला पे करावं लागतात. नेक्स्ट स्लाईड, ती सोडून नेक्स्ट स्लाईड. स्किल कंपोनंटबद्दल नेक्स्ट स्किल कंपोनंटमध्ये त्याचं असेसमेंट वेगळं आहे. तुम्हाला या दृष्टीने लक्षात घ्यायचं आहे की सेक्टर स्किल काउन्सिल्सच फक्त त्याचं असेसमेंट करू शकतात, कारण त्याची कॉम्पिटन्सी अँड कॉम्प्लेक्सिटी लेवल वेगळी आहे. लेवल 1 ते 8 वरती ऑर्गनाईज केलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक कॉम्प्लेक्सिटी अँड कॉम्पिटन्सी कशी ओळखायची याचे जे काही आराखडे आहेत ते सेक्टर स्किल काउन्सिलकडे असल्यामुळे तुम्ही जे काही त्या व्होकेशनल स्किल प्रोग्राम त्या UG प्रोग्रामसोबत देणार आहे त्याचं असेसमेंट तिकडं होईल. नेक्स्ट प्लीज. साधारणतः या क्रेडिटचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे 160 मधलं, ती ही स्लाईड सांगते की साधारणतः तुम्हाला कोर थेरी कोर्सेस असतील तर साधारणतः 40 ते 56 आहे. इंटर्नशिप ज्या कोर्स संबंधित असतील त्या साधारणतः 24 ते 32 क्रेडिट्स असतील. एबिलिटी एन्हान्समेंट कोर्सेस म्हणजे 2 लँग्वेजेस आणि एक एन्व्हायरमेंटल स्टडीज हे कंपल्सरी आहे, ज्याला 12 ते 14 क्रेडिट्स आहे. तुम्हाला भारताच्या घटनेची माहिती हवी आहे, तुम्हाला इथल्या व्हॅल्यूज माहिती असायला हव्यात, तुम्हाला प्रोफेशनल इथिक्स असायला हवेत, कॉर्पोरेट इटिकेट्स असायला हवे, लिडरशिप स्किल्स असले पाहिजे. तर त्या दृष्टीनं ज्या काही व्हॅल्यू बेस्ड एज्युकेशन्स आहेत ते साधारणतः 2 ते 6 क्रेडिट्स आहेत. को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज पण आहेत आणि यासोबत विद्यार्थ्यांना ओपन इलेक्टिव्हचा पण ऑप्शन उपलब्ध आहे. टेक अप इलेक्टिव्स अक्रॉस एनीवन. ओके, इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी म्युझिक घेणे, म्युझिकच्या विद्यार्थ्यांनी कॉमर्स घेणे, एव्हरीथिंग इज ऑल आउट थ्रू ओपन इलेक्टिव्ह. याचं नेक्स्ट स्लाईड याचं सेमिस्टर वाईज कसं डिस्ट्रीब्युशन आहे हे त्या रिपोर्टमध्ये पण दिलं आणि आत्ता तुमच्या समोर मांडले आहे. मी ओव्हरऑल सांगितलं की 40 ते 56 क्रेडिट ही थिअरीबद्दल आहे, पण ते कसे डिस्ट्रीब्यूट करायचे सेमिस्टर वाईज याचं साधारणतः एक आराखडा याच्यामध्ये मांडलेला आहे. साधारणतः 2-3 स्लाईड पुढे घ्या. या प्रत्येक याच्याचं एक असेसमेंटचा सर्वात महत्त्वाचं आहे की प्रत्येक डिग्री प्रोग्राम झाल्यानंतर काही ना काही आउटकम अपेक्षित आहे आणि ते आउटकम कोणते असावे, कोणते ॲट्रिब्यूट्स ते ग्रॅज्युएटला असतील ते फक्त याच्यात मी अलाईन केलेत. आपण प्रश्नोत्तरामध्ये फारसं त्याच्याबद्दल हे करूया. लर्निंग आउटकम्स फॉर UG डिग्री अँड लर्निंग आउटकम्स फॉर PG डिग्री. या दोन्हीमध्ये बेसिकली अपेक्षा हे लक्षात घ्या की UG डिग्रीमध्ये वेगळ्या प्रकारचा आउटकम आहे, म्हणजे तुम्हाला UGमधून जे स्किल्स मिळाले त्या स्किल्समधून तुम्ही एक्झिस्टिंग प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता आणि जे PGचं असेल त्या PGमध्ये तुम्हाला साधारणतः न्यू प्रॉब्लेम सॉल्विंग मेथड्स आणि प्रत्येक कोर्सला एक प्रोग्राम आउटकम असावं, प्रोग्राम एज्युकेशनल ऑब्जेक्टिव्ज असावेत. ते कोर्स आउटकम्स असतील त्या प्रत्येक कोर्सेसचे काय प्रोफिशियन्सी इंडिकेटर्स काय असतील, मॉनिटरिंग इंडिकेटर्स काय असतील, ते इंडिकेटर्स कसे मॉनिटर करायचे, त्याचं क्वांटिटेटिव्ह असेसमेंट कसं करावं, साधारणतः याचं एक या स्लाईड्समध्ये सांगितलं आहे. आणि याचा असेसमेंट मॅनेजमेंट प्लॅन हा मला वाटतं मी शेवटची स्लाईड ठेवून थांबेल, कारण आपल्या साधारणतः मला जो दिलेला वेळ त्या याच्यात ते असेसमेंट मॅनेजमेंट प्लॅन जरा इथं थोडं मी जास्त वेळ थांबतो. याच्यात लक्षात घेतलं की आत्ता सध्या काय आहे, आपण आपला विद्यार्थी देतो एंड सेमिस्टरमध्ये करतो आणि एंड सेमिस्टरवरच त्याचं असेसमेंट होतं आणि ते साधारणतः मेमरी बेस असतं. पण ॲक्च्युअल इंडस्ट्रीमध्ये किंवा सिच्युएशन काय असते किंवा कुठल्याही ऑर्गनायझेशनमध्ये तो जॉब करतो तेव्हा वेगळी सिच्युएशन आहे. तेव्हा रिअल लाईफ सिच्युएशन्समध्ये तुमच्यासमोर प्रॉब्लेम्स आहेत, तुम्हाला सपोर्टिंग रिसोर्सेस आहेत. त्या सपोर्टिंग रिसोर्सच्या आधारे तो प्रॉब्लेम कसा सोडवायचा याचं गणित तुम्हाला मांडता आलं पाहिजे. आणि ते गणित कसं मांडायचं, जसं मी पहिलं एक्झाम्पल तुम्हाला सुरुवातीला दिलं, ते गणित मांडण्याची जी काही हातोटी आहे, जे काही स्किल आहे ते तुम्हाला तुमच्या एज्युकेशनमध्येच मिळालं पाहिजे. त्यामुळे एंड सेमिस्टर हा एकमेव पर्याय नाही. जर असे तुम्हाला ओपन बुक एक्झाम दिली, ओपन बुक एक्झाममध्ये काय की तुम्हाला सगळे पुस्तकं तुमच्या आसपास आहे, सगळे रिसोर्सेस तुमच्याकडे आहेत आणि तुम्हाला एक प्रॉब्लेम दिला आहे. त्या प्रॉब्लेमला तुम्ही तुमचं जे काही कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग आहे विथ थ्रू यूज ऑफ एक्झिस्टिंग रिसोर्सेस कसं सॉल्व्ह करणार आहे, हे एक प्रकारचा डेफिनेट टास्क. त्यामध्ये काही ग्रुप टास्क पण आहेत.
ग्रुप टास्कमध्ये तुम्हाला टीम स्पिरिट कसं वाढवावं आणि स्वतःचं लिडरशिप कसं प्रमोट करावं हे कळू शकतं. ज्याच्यामध्ये तुम्हाला जसं म्हणतो की आपण MCQ किंवा सब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स, त्या प्रत्येकाचे ओन मेरिट्स अँड डिमेरिट्स आहे, दोन्हीच्या कॉम्बिनेशन्स व्यवस्थित असायला हव्या. असं करताना म्हणजे जो समजा तो एखादा कोर्स शिकतोय, त्या कोर्सचे लेट असे 5 युनिट्स आहे, त्या प्रत्येक युनिटचं असेसमेंट कसं असावं हे साधारणतः तो प्लॅन कसा असावा या दृष्टीनं त्याचं इव्हॅल्युएशन मॅनेजमेंट या स्लाईडमध्ये मी साधारणतः आपल्याला प्रेझेंट केलं आहे. मला वाटतं जो काही दिलेला वेळ आहे त्या वेळेमध्ये मी माझं गणित मांडण्याचा प्रयत्न केला आहे. बाकी काही तुम्हाला असतील तर निश्चितच तुम्ही प्रश्नोत्तराद्वारे विचारू शकता. धन्यवाद. सर, मनापासून धन्यवाद. तुम्ही खूप कमी वेळामध्ये हा इतका मोठा विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि मला कल्पना आहे की उशीर झालेला आहे, परंतु मी मापुसकर सरांना वर यायची विनंती करते. केळकर सरांनाही मी विनंती करते वर येण्याची. पाध्ये सरांना विनंती करते त्यांनी वर यावं. दादांना विनंती करते की त्यांनीही वर यावं आणि एक काही मोजके प्रश्न आपण या संदर्भातले जर काही असतील तर आपण ते विचारावे अशी मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. स्वयंसेवकांना विनंती आहे की त्यांनी माईक जरा प्रेक्षकांमध्ये पोचवावा. बघा, वेळ कमी आहे म्हणून पटापट प्रश्न विचारायचे असतील तर ठराविक प्रश्न महत्त्वाचे असतात. तुम्ही काढले ते हॅलो सर, तुम्ही आत्तापर्यंत सगळ्या इंजिनिअरिंग आणि बाकीच्या कोर्सेसबद्दल बोलला. मेडिकल किंवा हेल्थ एज्युकेशनमध्ये ही सिस्टीम कशी राबवली जाईल ह्याबद्दल थोडं हवं होतं. हां, मेडिकल अँड हेल्थ आत्ता सध्या काही जे काही एज्युकेशनचे फील्ड्स आहेत त्यांना अजूनही नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या ज्या नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्क आहे त्याच्यामध्ये अजून इन्क्लूड केलेलं नाही. त्यात मेडिकल एज्युकेशनसुद्धा आहे. मेडिकल आणि आर्किटेक्ट या दोन बाबतीतचा डिसिजन अजूनही युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशनला घ्यायचा आहे. कारण मेडिकलचा जेव्हा मल्टीडिसिप्लिनरी मेडिकल एज्युकेशन करायचं असेल आणि त्यांची जी काही कनेक्टिव्हिटी इतरांची करायची असेल तर त्या बाबतीतचं जे काही पॉलिसी डिसिजन आहे तो अजून UGCला घ्यायचा आहे. त्यामुळे मेडिकल अँड हेल्थ एज्युकेशन अजूनही बाहेर आहे. हां, फार्मसीचं लकीली फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाने म्हणजे जसं AICTने स्वतः इंजिनिअरिंग एज्युकेशन बाबतीत पुढाकार घेतला आणि एक फ्रेमवर्क प्रेझेंट केलं मी जे तुम्हाला दाखवलं, तसं फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाकडून पण अपेक्षा होती. कारण शेवटी ह्या सगळ्या इन्स्टिट्यूशन्स एस्टॅब्लिश बाय ॲक्ट ऑफ पार्लिमेंट आहे. त्यामुळे फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया आणि आर्किटेक्चर काउन्सिल ऑफ इंडिया या दोघांचं त्यांचं त्या बाबतीचं बऱ्यापैकी फ्रेमवर्क रेडी आहे. ते मला वाटतं रेग्युलेशनच्या फॉर्ममध्ये लवकर येईल. पण तसं PCIला फारशी अडचण नाही, कारण त्यांचा ऑलरेडी 4 इयर डिग्री प्रोग्राम होता. इंजिनिअरिंगचा जो फॉर्मॅट आहे त्याच फॉर्मॅटमध्ये फार्मसी एज्युकेशन पण येणार आहे. त्यामुळे फार्मसीचं लगेच ट्रान्सफॉर्मेशन होईल. आर्किटेक्चरला थोडा इश्यू आहे, कारण तो 5 इयर असल्यामुळे त्यांना ते 4 वर्षाच्या याच्यात कसं बसवायचं या बाबतीतलं फायनलायझेशन त्याची झालेलं नाही. त्यामुळे लेट अस होप की फार्मसीची अडचण आहे, पण आर्किटेक्चरची निश्चित अडचण आत्ता. Sir, in the present scenario from the law field, how we should improve our law education as well as quality of advocate in higher courts? हां, you are talking about law education. Yes, sir. हां, तर basically law education is governed by Bar Council of India. That's the regulating body. But NEP has clearly talked about law education.
इट वॉज नॉट सो विथ रेफरन्स टू मेडिकल एज्युकेशन, बट ॲटलिस्ट विथ रेफरन्स टू लॉ एज्युकेशन त्यांनी एक क्लिअर पाथवे NEPच्या याच्यात आलेला आहे. की से व्हॉट इज स्पेसिफिकली स्टेटेड दॅट द लॉ शुड बी प्रेझेंटेड इन अ रिजनल लँग्वेज. सध्या आजही बऱ्यापैकी स्टील इंग्लिश इज अ मेजर लँग्वेज बिंग युटिलाइज्ड अँड प्रेझेंटेड. तर या दृष्टीनं ॲडव्होकेट्स जे आहेत रिजनल केसेस रिजनल लँग्वेजेसमध्ये केसेस मांडणं, जजेसनी ते एक्झामिन करणं, हा एक पार्ट त्यांनी मांडला आहे. दुसरा पार्ट आहे की टेक्नॉलॉजी चेंजेस खूप झालेले आहेत आणि त्या टेक्नॉलॉजी चेंजेस लॉ एज्युकेशनमध्ये पण येणं आणि ज्युडिशरीमध्ये पण येणं, या दोन्ही गोष्टी त्याच्यात अपेक्षित आहेत. फॉर्च्युनेटली आत्ताचे जे चीफ जस्टिस आहेत चंद्रचूड सर, ही इज व्हेरी टेक्नोसेव्ही. त्यामुळे त्यांनी या गोष्टीचं इम्प्लिमेंटेशन सुरू केलं आहे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो काही अमलगमेशन आहे लॉमध्ये तो सुरू झाला आहे. त्यामुळे आत्ता वी वूड एक्सपेक्ट लॉ एज्युकेशन टू बी रिवाइज्ड इन अ क्वाईट डिफरंट वे, ज्याच्यामध्ये प्रॅक्टिकल बेस्ड लर्निंग खूप वाढेल आणि टेक्नॉलॉजिकल इनपुट्स त्याच्यामध्ये येणार. आणि लॉ खरं म्हणजे मल्टीडिसिप्लिनरी होता, तो फक्त लॉच्या अँगलनी विचार केल्यामुळे त्याची बरीच गडबड होती. जसं पेटंट्स आहेत, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स आहेत, त्या खरं लॉमध्ये आता येणं सुरू झालं आहे. तसंच समजा बायोडायव्हर्सिटी असतात, पोल्युशनच्या संदर्भातले ॲक्ट असतात, या सगळ्या ज्या काही बद्दलचं जे काही नॉलेज लॉ स्टुडंट्सना असणं अपेक्षित आहे. त्यामुळे लॉ एज्युकेशन खरं म्हणजे सगळ्यांमध्ये जास्तीत जास्त मल्टीडिसिप्लिनरी असणं आवश्यक आहे असं NEPनं म्हणलेलं आहे. त्यामुळे दॅट इज गोइंग टू बी चेंज अ लॉट. आणि जे काही ॲडव्होकेट्स बाहेर पडतील ते फक्त कायद्याचंच नाही तर त्यांना मोरल आणि इथिकल व्हॅल्यूज पण असतील आणि त्याचसोबत त्यांना टेक्नॉलॉजी सपोर्ट पण असेल. नमस्कार सर, मला मापुसकर सरांसाठी मला प्रश्न विचारायचा आहे की आपण स्कूल लेवलला सांगितलंच आहे आपण की विद्यार्थ्यांना चॉईस असणारे वेगवेगळे सब्जेक्ट तो चूज करणार आहे. म्हणजे संगीत घेतलं, क्रीडा घेईल किंवा कुठलाही विषय तो चॉईस आहे ना सर? तुम्ही मग अशी हां, म्हणजे फ्रॉम 9 to 12. 9 to 12. हां, कुलकर्णी सरांनी सांगितलं की वेगवेगळ्या स्ट्रीमच्या ज्या काही ट्रस्ट रन करतायत त्यांनी एकत्र यायचं आहे. तसं स्कूल लेवलला जे स्कूल रन करतायत ते ट्रस्ट त्यांनी पण एकत्र येऊन तशाच प्रकारे आपलं जे शेअरिंग करायचं आहे का, आपले रिसोर्सेस शेअरिंग करायचे आहेत का? आणि दुसरा माझा प्रश्न होता की मेन त्या ठिकाणी शिक्षक महत्त्वाचा आहे, तर त्या शिक्षकांचं ट्रेनिंग संदर्भात असं काही उपाययोजना नॅशनल पॉलिसीमध्ये आहे का? धन्यवाद सर. बरोबर आहे. आता काय झालं आहे की साधारणतः आपण बघितलं आहे की हायर एज्युकेशनमध्ये नॅशनल हायर एज्युकेशन करिक्युलम फ्रेमवर्क आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मग राज्य सरकारने त्याच्यावर कमिट्या करून त्याच्याबद्दल रिपोर्ट मागितलेला आहे आणि त्याच्यामधून आता विद्यापीठांकडे ते रिपोर्ट पाठवून इम्प्लिमेंट कसं करणार असं सांगितलेलं आहे. आता स्कूल एज्युकेशनमध्ये नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क अजून बनतो आहे आणि साधारणतः असं लक्षात येतं आहे की बाय द एंड ऑफ डिसेंबर किंवा जानेवारीपर्यंत हे नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क येतील. ते नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क आले की सिलॅबस, टेक्स्टबुक्स साधारणतः कशी असतील त्याच्यावर काम होईल. त्यामुळे तोपर्यंत आपल्याला थोडीशी वाट बघायला लागेल की हे कसं होणार, काय होणार, चॉईसेस कसे असतील, काय. आणि स्कूल एज्युकेशनमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, म्हणजे त्यांनी असं म्हटलं आहे की कॅम्पस शेअरिंग त्यांनी असं म्हटलेलं आहे, म्हणजे स्कूल कॉम्प्लेक्सची कल्पना त्यांनी मांडलेली आहे. आणि त्यामुळे तुम्ही फक्त आता ह्या सगळ्यामध्ये तुम्ही एकमेकांमध्ये मेमोरंडर ऑफ अंडरस्टँडिंग कसं करणार, MOU कसं करणार ते खूप महत्त्वाचं आहे. त्या पॉलिसीमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही तुमच्या परिसरामधील जे वेगवेगळ्या विषयातले तज्ज्ञ आहेत त्यांची पण मदत घ्या. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला तो सब्जेक्ट एक्सपर्ट किंवा इथे जसं इंडस्ट्री एक्सपर्ट लागतात तर त्या विषयातले एक्सपर्ट तुम्हाला समाजातले जे आहेत त्यांनासुद्धा बोलवून त्यांचीसुद्धा मदत तुम्हाला घेता येईल. या सगळ्यासाठी ट्रेनिंग द्यायला लागेल. ट्रेनिंगची सुद्धा व्यवस्था मला वाटतं की त्यांनी एक मॉड्यूल तयार केलेलं आहे. तर त्या पद्धतीने मला वाटतं की ते तयार म्हणजे ॲन्युअल ट्रेनिंग जे आहे हे ॲन्युअल ट्रेनिंग कसं असावं, काय असावं त्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर ते पण मला वाटतं की डिटेल्स येतील. सरकार आणि हे पण त्याच्यामध्ये मला वाटतं की काही ना काही योजना आणतील. फक्त आपल्याला त्या नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क जे आहे तर त्याची आपल्याला जरा वाट बघायला लागेल.
धन्यवाद सर. आपल्याकडे काही लेखी प्रश्न आलेले होते, परंतु तिन्ही वक्त्यांच्या प्रेझेंटेशनमधून त्याची बरीचशी उत्तरं मिळालेली आहेत. त्यामुळे आणि उशीरही झालेला आहे, त्यामुळे आता आपण प्रश्नोत्तरं थांबवतोय. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा म्हटलं तर कार्यक्रम म्हणजे आभार प्रदर्शन. मी दादांना विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावं. धन्यवाद मॅडम. दादा आभार प्रदर्शन करतील त्याच्या आधी एक फक्त सूचना द्यायची आहेत. फीडबॅकचा QR कोड पण सर्क्युलेट झालेला आहे आणि फीडबॅक फॉर्म ज्यांना QR कोड स्कॅन करायला नाही जमणार त्यांना फीडबॅक फॉर्म हार्ड कॉपीमध्ये व्हॉलंटियर्सकडून मिळेल. आणि सर्टिफिकेटचा जो विषय आहे त्याच्यावरती पण आम्ही लक्ष दिलेलं आहे, ते पण तुम्हाला वाया ईमेल मिळून जाईल. आणि कार्यक्रम आभार प्रदर्शन नंतर राष्ट्रगीताने संपणार म्हणून कोणी इथून जाऊ नये अशी विनंती. अशा कार्यक्रम पुढे वेगवेगळ्या स्तरांसाठी वेगवेगळे पुढे पण होतील. आज जनरल कार्यक्रम सुरू झाला आहे, पुढे शाळांसाठी वेगळं, कॉलेजेससाठी वेगळं असे कार्यक्रम होत राहणार. तुम्ही सहभागी व्हा किंवा नक्कीच फायदाच होणार. धन्यवाद. धन्यवाद सर्वांचे आभार. वेळ कमी आहे आपल्याला. आपल्या इकडे आपण बबन शेठ नाईकांपासून सुरुवात केलेली बबन शेठ नाईक आणि विकास बंधू दोघंही विद्यावर्धिनी ट्रस्टचे आधीचे अध्यक्ष आणि आताचे अध्यक्ष, तसंच आगाशी विरार शिक्षण संस्थेचे अर्नाळ शिक्षण संस्थेचे विकास बंधू आता अध्यक्ष आहेत. त्या व्यतिरिक्त अनेक वेगवेगळ्या शाळांतनं शिक्षक आणि प्राचार्य, मी सगळ्यांची नावं घेत नाही, खूप कठीण होईल सगळ्यांची नावं घेणं. अगदी NGVच्या प्राचार्यांपासनं ते आपल्याकडे ठाकूर कॉलेज ऑफ आर्किटेक्चरचे धीरज साल्ढाणाही आलेले जे प्राचार्य आहेत तिथे. तर ह्या सगळ्या वेगवेगळ्या संस्था ज्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये अगदी सुरुवातीपासनं आपण एक कमिटी बनवलेली गौरव समितीच्या अंडर ह्या पर्टिक्युलर कार्यक्रमासाठी त्यात सहभाग घेतलेला, त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आपले व्हॉलंटियर, NSS, NCC, विवाह, कल्चरल क्लब, स्टुडंट काउन्सिल, आपली साऊंड सर्व्हिस, कॅटरिंग, हॉटेल मॅनेजमेंट, सर्व इतर ठिकाणचे शिक्षक आणि अतिशय महत्त्वाचे आज आलेले प्रमुख व्याख्याते श्री आनंद मापुसकर, डॉक्टर मंथा मापुसकर सरांशी मी आता बराच वेळ बोलत होतो आणि सर जसं म्हणाले तसं दीपा मॅडमनी पण सांगितलं त्याप्रमाणे पुढे आमचा मानस आहे. त्यांनी सजेस्ट केलं की वेगवेगळ्या लेवलवर आपण हा कार्यक्रम करत राहू, जेणेकरून त्यांना म्हटलं की आमचे फक्त शिक्षकच 800च्या वर आहेत ह्या ट्रस्टचे फक्त, त्याच्यामुळे सगळ्यांना एका वेळेस ह्या कार्यक्रमात बोलवणं कठीण आहे. तर वेगवेगळ्या स्तरावर आपण हा कार्यक्रम यापुढे करणार आहोत. मापुसकर सर, आम्ही धन्यवाद देतो आणि तुमच्याकडनं ह्यापुढेही सहकार्याची अपेक्षा करतो. कुलगुरू असलेले डॉक्टर रवींद्र कुलकर्णी सर, त्याचबरोबर अजून एक नाव आहे डॉक्टर अभय वाघ. काही कारणामुळे अचानक, कारण ते तंत्रशिक्षण विभागाशी संबंधित आहेत आणि तंत्रशिक्षण विभागाच्या मंत्र्यांचा दौरा आहे, त्याच्यात त्यांच्याबरोबर त्यांना जायला लागलं. अदरवाईज अभय वाघ सर नक्की आले असे, आपल्याकडे यापूर्वी येऊन गेले आहेत. मंथा सरसुद्धा वेगवेगळ्या सरांमध्ये येऊन गेले आहेत. खूप जणांना माहीत नसेल, पण आपलं कॉलेजच्या सुरुवातीच्या उद्घाटनाच्या समारंभाला होते या इमारतीच्या. आणि आपण डिग्री कॉलेज सुरू केल्यानंतर सगळ्यात पहिला कोर्स सायन्समध्ये मिळवलेला BSc IT, तर मंथा सर कॉर्डिनेटर BSc ICT सिलेबस त्यांनी बनवलेला. इंजिनिअरिंगला जेव्हा आपण अप्लाय केलं, मंथा सर AICTचे चेअरमन होते. तर प्रत्येक वेळेस आपण त्यांच्या संपर्कात आलेलो, ते इथे आले. तिघांचेही मनापासून धन्यवाद. मी आपल्या जिल्हा परिषद प्राचार्य, मुख्यमंत्री, जिल्हा परिषदेच्या शाळा आणि केंद्राधिकारी, जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी भागवत मॅडम यांनीसुद्धा आम्हाला बरीच मदत केलेली.
आपले सर्व प्रिन्सिपल, मी प्रत्येक संस्थेची नावं घेत नाही, त्याचबरोबर मी 2 व्यक्तींना मंचावर येण्याची विनंती करतो. कांबळे साहेब आणि केळकर साहेब. केळकर साहेब दिसत नाही, जरा प्लीज या. केळकर साहेब इथे, कांबळे साहेब आणि उभे राहा. सर उभे राहा प्लीज. नाही सर, सरांना फक्त कांबळे साहेब आणि 2 फुलं द्या. मी तुमचं आभार व्यक्त करणं तसं योग्य नाही, पण जेव्हा ही गौरव समितीची स्थापना झाली आणि पहिली मीटिंग झाली तेव्हा शिक्षणावर कोण जबाबदारी घेणार, तर कांबळे साहेब तर झाले आणि केळकर साहेब. तर मी प्राजक्ता मॅडमना आणि दीपा मॅडमना सांगतो की तुमची टीम, सर्व टीमचे धन्यवाद. सर्व टीमतर्फे तुम्ही एक पुष्पगुच्छ ॲक्सेप्ट करा. कारण यांच्याशिवाय हा कार्यक्रम संपन्न झाला नसता. परत एकदा कोणाचे धन्यवाद द्यायचे राहिले असतील, आभार मानायचे राहिले असतील, तर त्या सर्वांचे आभार. आपले ट्रस्टचे अध्यक्ष ज्यांचा गौरवानिमित्त हा 61 कार्यक्रम होतो, ते ह्या समारंभाला उपस्थित राहू शकले नाहीत, कारण त्यांचा खूप आधीच काय एक कार्यक्रम ठरलेला, तिकीट बुकिंग झालेली, त्यामुळे त्यांना येता आलं नाही. त्यांनीसुद्धा या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिलेल्या. सर्व ट्रस्टतर्फे मी सर्वांचे परत एकदा आभार मानतो. धन्यवाद. थँक्यू दादा. मी सर्वांना विनंती करते की राष्ट्रगीतासाठी उभं राहावं. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष माघे. गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की. सगळ्यांसाठी भोजनाची व्यवस्था केलेली आहे 4th फ्लोअरलाच त्या साईडला. प्लीज सगळ्यांनी त्याचा आस्वाद घ्यावा. आणि याचबरोबर हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करते. धन्यवाद.